हॅलो विद्यार्थी मित्र, कशा आहात सर्व? अभ्यास करताय ना? क्वेश्चन सॉल्व करताय ना? प्रॅक्टिस करताय ना? येस, करायलाच पाहिजे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे फिजिकल केमिस्ट्री मध्ये सगळ्यात मोठा चॅप्टर, आणि तो म्हणजे कुठला? इलेक्ट्रोकेमिस्ट्री. ठीक आहे, चलो देन लेट्स बिगिन. आपण सुरुवात करून देऊया. तो याच्यामध्ये आपण काय काय बघणार आहोत? व्हॉट आर टॉपिक्स टू बी कवर्ड? सगळ्यात आधी वी गोना स्टार्ट विथ इलेक्ट्रिक कंडक्शन. सगळ्यात आधी आपण बघू इलेक्ट्रिक कंडक्शन. त्यानंतर टाइप्स ऑफ इलेक्ट्रिक कंडक्शन. इलेक्ट्रिक कंडक्शनचे टाइप्स कुठले कुठले आहेत बरं? देन इलेक्ट्रोलाइट आणि त्यांचे टाइप्स. मग इलेक्ट्रिकल कंडक्टर्स ऑफ अ सोल्युशन, राइट? मग कंडक्टिव्हिटी, मग मोलर कंडक्टिव्हिटी अँड इट्स सिग्निफिकन्स. मोलर कंडक्टिव्हिटी आणि तिचं सिग्निफिकन्स, राइट? त्याच्यानंतर आपण बघणार आहोत रिलेशनशिप बिटवीन के and molar conductivity. In other words, relationship between molar conductivity and normal conductivity. त्याच्यानंतर variation of conductivity with concentration. Conductivity with concentration कशी बदलत जाते ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण बघू variation of molar conductivity with concentration. मग Coulom's law of independent migration of ions. मग application of Coulom's law, molar conductivity and degree of dissociation of weak electrolyte. त्यानंतर मेजरमेंट ऑफ कंडक्टिव्हिटी बाय युजिंग कंडक्टिव्हिटी सेल अँड सेल कॉन्स्टंट, राइट? त्यानंतर आपण बघणार आहोत कंडक्टिव्हिटी, मोलर कंडक्टिव्हिटी कॅल्क्युलेशन कसे केले जातात ते. त्याच्यानंतर इलेक्ट्रोकेमिकल सेल आणि त्याचे टाइप्स. इलेक्ट्रोकेमिकल सेल आणि त्याचे टाइप, जसं इलेक्ट्रोलायटिक सेल, राइट? इलेक्ट्रोलायटिक सेल इन्व्हॉल्विंग इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन NaCl. त्यानंतर इलेक्ट्रोलायसिस ऑफ एक्वियस NaCl. मग फॅराडेज लॉ. मग गॅल्व्हॅनिक और व्होल्टाइक सेल. त्यानंतर रायटिंग द सेल रिॲक्शन. सेल रिॲक्शन कशी लिहितो, त्याच्या पाठीमागचे आयुपॅक कन्व्हेन्शन्स काय आहेत ते सर्व. ठीक आहे. मग इलेक्ट्रोड पोटेन्शियल म्हणजे ऑक्सिडेशन पोटेन्शियल, रिडक्शन पोटेन्शियल काय असतं हे सर्व, राईट? त्याच्यानंतर आयुपॅक कन्व्हेन्शन त्याच्या पाठीमागचं. मग नर्स इक्वेशन, राईट? नर्स इक्वेशन नंतर आपण बघणार आहोत गिब्स एनर्जी अँड सेल पोटेन्शियल. स्टँडर्ड सेल पोटेन्शियल आणि इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचं काय रिलेशन आहे? रेफरन्स इलेक्ट्रोड जसे की SHE म्हणजेच काय? स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड आणि त्याचे टाइप्स, युजेस. लीड स्टोरेज बॅटरी म्हणजे लीड अक्युम्युलेटर. त्यानंतर निकेल कॅडमियम सेल और निकॅड सेल. त्यानंतर फ्युएल सेल, ऍडव्हान्टेज आणि ड्रॉबॅक्स ऑफ फ्युएल सेल. मग इलेक्ट्रोकेमिकल सिरीज काय आहे बरं बाळांनो ती बघू, त्याचं ऍप्लिकेशन. मग रिलेटिव्ह स्ट्रेंथ ऑफ ऑक्सिडायझिंग रिड्युसिंग एजंट्स, स्पॉन्टॅनिटी. या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे. सुरुवात आहे सगळ्यात बेसिक गोष्टीपासून, आणि ते म्हणजे इलेक्ट्रिक कंडक्शन. काय? इलेक्ट्रिक कंडक्शन. तर बाळा इलेक्ट्रिक कंडक्शन असतं काय बरं? इलेक्ट्रिक कंडक्शन इज नथिंग बट व्हॉट? अ फ्लो ऑफ चार्ज. फ्लो ऑफ इलेक्ट्रिक चार्ज म्हणा किंवा करंट. बेसिकली इलेक्ट्रिक करंट म्हणजे काय असतं बरं? व्हॉट इज मीन बाय इलेक्ट्रिक करंट बाळांनो? Electric current is nothing but flow of charge. Flow of charge from one point to another. Flow of charge from one point to another. Flow of charge from one point to another is nothing but a इलेक्ट्रिक करंट. आणि म्हणजेच काय? इलेक्ट्रिक कंडक्शन. मग हे इलेक्ट्रिक कंडक्शन एक तर मेटल थ्रू होऊ शकतं. जर मेटल थ्रू झालं तर आपण त्याला म्हणतो मेटॅलिक कंडक्शन, आणि जर आयन्स थ्रू झालं तर आपण त्याला काय म्हणतो? आयोनिक कंडक्शन. सो अशा प्रकारे दोन याचे प्रकार, एक मेटॅलिक कंडक्शन, एक आयोनिक कंडक्शन. तात्पर्य मला सांगण्याचं एवढं की कंडक्शन म्हणजे काय? द फ्लो ऑफ इलेक्ट्रिक करंट. आणि फ्लो ऑफ इलेक्ट्रिक करंट म्हणजेच काय? तर फ्लो ऑफ चार्ज. फ्लो ऑफ चार्ज किंवा ट्रान्सफर ऑफ चार्ज, या तुम्ही म्हणू शकता ट्रान्सफर ऑफ चार्ज. फ्लो ऑफ चार्ज किंवा ट्रान्सफर ऑफ चार्ज फ्रॉम वन पॉइंट टू अनदर. ट्रान्सफर ऑफ चार्ज फ्रॉम वन पॉइंट टू अनदर त्यालाच म्हणतात इलेक्ट्रिक कंडक्शन. मग आता ह्या इलेक्ट्रिक कंडक्शन हे एकदम बेसिक झालं की बाबा फ्लो ऑफ इलेक्ट्रिक करंट किंवा फ्लो ऑफ इलेक्ट्रिक चार्ज म्हणजेच काय? किंवा फ्लो ऑफ चार्ज मास पण किंवा फ्लो ऑफ इलेक्ट्रिक चार्ज म्हणतात. फ्लो ऑफ इलेक्ट्रिक चार्ज म्हणजेच काय झालं तुमचं? फ्लो ऑफ इलेक्ट्रिक चार्ज म्हणजेच तुमचा झाला त्या ठिकाणी इलेक्ट्रिक करंट फ्लो. ठीक आहे. आता याचे झाले, याचे आहेत दोन प्रकार.
एक आहे मेटॅलिक कंडक्शन आणि दुसरं आहे इलेक्ट्रिक किंवा आयोनिक कंडक्शन. आता मेटॅलिक कंडक्शन मध्ये बेसिकली काय होतं, इथे ट्रान्सफर ऑफ चार्ज होतो किंवा फ्लो ऑफ इलेक्ट्रिक करंट बाय इलेक्ट्रॉन. इथे इलेक्ट्रिक करंट जो फ्लो होतो तो कशामुळे होतो, बाय मूवमेंट ऑफ इलेक्ट्रॉन्स फ्रॉम वन पॉइंट टू अनदर. सो बेसिकली हियर electric current flows because of movement of electrons from one point to another. एका पॉइंट पासून दुसऱ्या पॉइंट पर्यंत जो इलेक्ट्रिक करंट फ्लो होतो तो फ्लो फक्त आणि फक्त इलेक्ट्रॉन्समुळे होतो. कोणामुळे होतो, इलेक्ट्रॉन्समुळे होतो. आणि दिस इज जनरली अ कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी ऑफ युअर मेटल. ही तुमच्या मेटलची एक कॅरेक्टरिस्टिक काय आहे, प्रॉपर्टी. ही मेटल्सचीच प्रॉपर्टी आहे. ही गोष्ट फक्त आणि फक्त मेटल्सच दाखवतात. आणि का दाखवतात तर बाबा तुम्ही सॉलिड स्टेटमध्ये आपण बघितलेलं आहे की मेटल्स जे असतात, मेटल्स हॅज इलेक्ट्रॉन्स इन व्हॅलेन्स शेल. त्यांचे व्हॅलेन्स शेल मध्ये काय असतात, इलेक्ट्रॉन्स असतात. आणि कंडक्शन बँड आणि व्हॅलेन्स बँड हे काय असतात, ओव्हरलॅप. मेटल्स मध्ये व्हॅलेन्स बँड आणि कंडक्शन बँड दे आर ओव्हरलॅपिंग विथ इच अदर. त्याच्यामुळे इलेक्ट्रॉन कॅन इझिली फ्लो फ्रॉम वन पॉइंट टू अनदर. आणि ह्या इलेक्ट्रॉनच्या मुवमेंटमुळेच इलेक्ट्रिक करंट इकडून तिकडे फ्लो होतो आणि म्हणजेच इलेक्ट्रिक कंडक्शन दाखवल्या जातं. आणि हे मेटल्स दाखवतात म्हणून त्याला आपण म्हणतो मेटॅलिक कंडक्शन. काय म्हणतो, मेटॅलिक कंडक्शन, किंवा आपण त्याला म्हणतो मेटॅलिक कंडक्टर्स. आलं लक्षात. सो मेटल्स हॅज इलेक्ट्रॉन्स इन व्हॅलेन्स शेल which can flow under the influence of potential difference किंवा voltage. जेव्हा तुम्ही व्होल्टेज अप्लाय करता किंवा पोटेन्शियल डिफरन्स अप्लाय करता तेव्हा इलेक्ट्रॉन्स एका पॉइंट पासून दुसऱ्या पॉइंट कडे फ्लो होता. आलं लक्षात. सो your basically electrons flow from the valence shell to the conduction shell under the influence of potential difference किंवा potential applied म्हणा. ठीक आहे, ते झालं तुमचं मेटॅलिक कंडक्शन. आणि हे मेटॅलिक कंडक्शन आपण खूप चांगल्या प्रकारे सॉलिड स्टेट मध्ये त्या ठिकाणी बघितलेलं आहे. इथे आपल्याला ते बघण्याचा ऍक्च्युली एवढा काही संबंध येत नाहीये, कारण इथे आपण काय बघणार आहोत, इलेक्ट्रिकल कंडक्शन ऑफ सोल्युशन आपण बघणार आहोत. इलेक्ट्रोकेमिस्ट्री जो चॅप्टर आहे, नावावरून तुम्हाला कळत असेल इलेक्ट्रोकेमिस्ट्री. इट इज अ ब्रांच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ कन्वर्जन ऑफ इलेक्ट्रिकल एनर्जी इनटू केमिकल एनर्जी और कन्वर्जन ऑफ केमिकल एनर्जी इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी. ह्या गोष्टींचा स्टडी म्हणजेच काय, इलेक्ट्रोकेमिस्ट्री ॲज द नेम सजेस्ट. त्याच्यामुळे इथे जे आपण कंडक्शन बघणार आहोत ते सोल्युशन्सची कंडक्टिव्हिटी बघणार आहोत. सोल्युशन्सची कंडक्टिव्हिटी म्हणजेच काय, इलेक्ट्रोलाइट्सची कंडक्टिव्हिटी. मेटॅलिक कंडक्शनचा प्रकार येतच नाही. हे जस्ट कंडक्शन मी सांगितलं. कंडक्शनचे दोन टाईप, मेटॅलिक कंडक्शन आणि आयोनिक कंडक्शन किंवा इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन, म्हणून मला हे सांगावं लागलं. ठीक आहे, असा मेन पॉइंट आपला आहे इलेक्ट्रोलायटिक और आयोनिक कंडक्शन. आता इलेक्ट्रोलायटिक किंवा आयोनिक कंडक्शन म्हणजे काय, इट is the flow of charge or transfer of charge. It is the transfer of charge due to movement of ions. आयन्सच्या मूवमेंट मुळे जो चार्ज ट्रान्सफर होतो, आयन्सच्या मूवमेंट मुळे जो चार्ज ट्रान्सफर होतो फ्रॉम वन पॉइंट टू अनदर, फ्रॉम one point of the solution
फ्रॉम वन पॉइंट ऑफ द सोल्युशन टू अनदर पार्ट ऑफ द सोल्युशन. आणि याच्यामुळे जी काय इलेक्ट्रिसिटी जनरेट होते किंवा जे काय कंडक्शन दाखवलं जातं त्याला आपण म्हणतो आयोनिक कंडक्शन. किंवा आता हे आयन्स मुळे असल्यामुळे आपण याला आयनिक कंडक्शन म्हणतो, राईट. द कंडक्शन इज बिकॉज ऑफ आयन्स, दॅट इज वाय वी आर कॉलिंग इट एज आयन्स ओनली, राईट, और आयनिक कंडक्शन ओनली. इलेक्ट्रोलाइटिक कंडक्शन का म्हणतो तर कंडक्शन, इलेक्ट्रोलाइटिक कंडक्शन म्हणण्याचं रिझन त्याला असं आहे की कंडक्शन शोन बाय the electrolytes. कंडक्शन शोन बाय द इलेक्ट्रोलाइट्स आहे म्हणून त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रोलाइटिक कंडक्शन. आलं लक्षात. कंडक्शन शोन बाय द इलेक्ट्रोलाइट. इलेक्ट्रोलाइट तुमचं कंडक्शन दाखवत आहे त्या ठिकाणी ना. मग इलेक्ट्रोलाइट कंडक्शन कसं दाखवतं बाळांनो? बाय मुवमेंट ऑफ आयन्स ओनली. आणि आयन्स काय असतात? आयन्स वरती चार्ज असतो. सो आयन्स इकडून तिकडे मूव्ह होता म्हणजे काय होतं? चार्ज तिकडून तिकडे फ्लो होतो. आणि चार्ज फ्लो झाला म्हणजे काय? इलेक्ट्रिक कंडक्शन दाखवलं जाणार. आणि दॅट इज हाऊ द आयनिक कंडक्शन इज ऑल अबाउट. आलं लक्षात. सो कंडक्शन ड्यू टू आयन्स. आयन्स कोणाचे असतात? इलेक्ट्रोलाइट. हे तुम्हाला पण माहिती. सो कंडक्शन ड्यू टू आयन्स इज कॉल्ड एज आयनिक कंडक्शन. आणि हे आयन्स इलेक्ट्रोलाइटचे असतात म्हणून त्याला आपण इलेक्ट्रोलाइटिक कंडक्शन सुद्धा म्हणू शकतो. आलं लक्षात. इलेक्ट्रिक कंडक्शन आणि मेटॅलिक कंडक्शन. ठीक आहे. आता आपण पुढे निघूया आणि बघूया इलेक्ट्रोलाइट अँड देअर टाइप्स. आता जसं मी तुम्हाला सांगितलं हे तुम्हाला फक्त एक ओळख माहिती पाहिजे म्हणून सांगितलं. खरा चॅप्टर आपला स्टार्ट होतो इथून. इलेक्ट्रोलाइटिक किंवा आयनिक कंडक्शन. जसं मी सांगितलं कंडक्शन ड्यू टू आयन्स ऑफ द इलेक्ट्रोलाइट produced in the solution are called as electrolytic or ionic conduction. मग हे इलेक्ट्रोलाइट्स आयन्स प्रोड्यूस करताय, राईट. मग इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय ते आता आपण आधी बघूया. इलेक्ट्रोलाइट. मग इलेक्ट्रोलाइट अँड देअर टाइप्स. आता इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय? एनी सबस्टन्स हे ऍक्च्युली आपण आयोनिक इक्विलिब्रियम मध्ये बघितलेलं आहेच, राईट. आयनिक इक्विलिब्रियम मध्ये आपण ऑलरेडी बघितलेलं आहे म्हणून मी आयनिक इक्विलिब्रियम मध्ये हा चॅप्टर आसपास घेतो आहे. ठीक आहे. सो एनी सबस्टन्स which dissociates almost completely. Any substance which dissociates almost completely in aqueous solution. हे ऍक्च्युअली डेफिनेशन स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटचे होते. आपण असं म्हणू शकतो. थांबा जरा. एनी सबस्टन्स आपण वेगळ्या शब्दात असं म्हणू शकतो की एनी सबस्टन्स विच प्रोड्युसेस आयन्स. एनी सबस्टन्स विच प्रोड्युसेस आयन्स on dissociation. Any substance which produces ions on dissociation. In aqueous solution. Any substance which produces ions on dissociation in aqueous solution is called as इलेक्ट्रोलाइट्स. त्यालाच काय म्हणता? इलेक्ट्रोलाइट्स. इलेक्ट्रोलाइट हा असा सबस्टन्स असतो जो आयन्स प्रोड्यूस करतो. काय करतो? आयन्स प्रोड्यूस करतो व्हेन इट इज डिसोसिएटेड इन ॲक्वियस सोल्युशन. ठीक आहे. मग आता तो जास्त प्रमाणात आयन्स प्रोड्यूस करतो की कमी प्रमाणात प्रोड्यूस करतो त्याच्यावर त्याचे दोन टाइप्स आहे. त्याचे टाइप्स आहे स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स, वीक इलेक्ट्रोलाइट्स. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आणि दुसरं काय? वीक इलेक्ट्रोलाइट्स. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स, वीक इलेक्ट्रोलाइट्स. आता स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय? एनी इलेक्ट्रोलाइट विच dissociates
almost completely. Any electrolyte which dissociates almost completely in aqueous solution. असा कुठलाही इलेक्ट्रोलाइट जो ऑलमोस्ट कम्प्लिटली डिसोसिएट होतो त्याला म्हणता स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. आणि वीक इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय? एनी सबस्टन्स which dissociates incompletely or partially in aqueous solution. Any substance which dissociates incompletely or partially in aqueous solution would be called as weak electrolyte. तुम्ही म्हणाल एखादा सबस्टन्स हा ऑलमोस्ट कम्प्लिटली डिसोसिएट झाला आहे किंवा पार्शियली डिसोसिएट झाला आहे, हे कळणार कसं? तर सिंपल आहे. जो सबस्टन्स ऑलमोस्ट कम्प्लिटली किंवा जास्त डिसोसिएट होतो, जसं की स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, तो जास्त आयन्स प्रोड्यूस करतो. जास्त आयन्स प्रोड्यूस केले म्हणजे जास्त चार्ज ट्रान्सफर, जास्त चार्ज ट्रान्सफर म्हणजे कंडक्टिव्हिटी जास्त. एवढं सिंपल. ज्या सोल्युशनची कंडक्टिव्हिटी बरीच जास्त असते, हायर असते दॅन दी नॉर्मल सोल्युशन. याचा अर्थ काय? म्हणजे नॉर्मल सोल्युशन कुठलं? तुम्ही वॉटर सोल्युशन नॉर्मल घेतलं, त्याची कंडक्टिव्हिटी एकदम कमी असते किंवा झिरो असते, थोडी बहुत असते. त्याच्यामध्ये मी एखादा सॉल्ट डिसोसिएट केला, तो सॉल्ट पूर्णपणे डिसोसिएट झाला तर कंडक्टिव्हिटी खूप जास्त वाढलेली दिसते. मग त्याच्यावर लक्षात येतं की जो इलेक्ट्रोलाइट किंवा जो सॉल्ट मी तिथे घेतलेला आहे तो काय? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे. आणि एखादा सॉल्ट किंवा एखादा सबस्टन्स मी जेव्हा वॉटरमध्ये डिसॉल्व्ह केला आणि मग त्याचे आयन्स काही ना काही तर प्रोड्यूस होणारच, राईट. आणि मग जेव्हा त्याची कंडक्टिव्हिटी मी चेक केली तर ती कंडक्टिव्हिटी मला खूप जास्त नाही आढळली, वॉटरपेक्षा थोडीशी जास्त कंडक्टिव्हिटी आढळली. याचा अर्थ काय? की जास्त आयन्स प्रोड्यूस नाही झालेले. मग जास्त आयन्स प्रोड्यूस नाही झालेले म्हणजेच काय? की बाबा त्याचे आयन्स कमी आहे, सॉरी कंडक्टिव्हिटी कमी आहे म्हणजे जास्त आयन्स प्रोड्यूस नाही झाले. जास्त आयन्स प्रोड्यूस नाही झाले म्हणजे तो काय असला पाहिजे? वीक इलेक्ट्रोलाइट. सो अशा प्रकारे बाय युजिंग कंडक्टिव्हिटी तुम्हाला कळू शकतं की एखादा सबस्टन्स स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे की वीक इलेक्ट्रोलाइट आहे. एवढं सिंपल ते आहे. ठीक आहे. आता स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटचे टाइप्स कुठले कुठले आहे तर बघा, स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटचे टाइप्स आहेत स्ट्रॉंग ऍसिड्स, strong acids and bases. Strong acid, strong base हे सगळे येतात स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. अँड सॉल्ट्स, सगळ्या टाइपचे सॉल्ट्स, ऑलमोस्ट सगळ्या टाइपचे जे सॉल्ट्स येतात दे आर नथिंग बट व्हॉट? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट ओनली. ते स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटच असतात त्या ठिकाणी. ठीक आहे. वीक इलेक्ट्रोलाइट कुठला? बाबा वीक ऍसिड, weak acids and bases. Weak acids and bases जे असतात they are nothing but the weak electrolyte. They do not dissociate that much as your strong electrolytes are. So weak acid, weak bases आणि काही sparingly soluble salt. Some sparingly soluble salts. They comes into category of weak electrolytes. Okay. तो अशा प्रकारे स्ट्रॉंग वीक दोन प्रकारचे इलेक्ट्रोलाइट्स तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतात. ओके. ठीक आहे. चलो मूविंग अहेड नाउ. नेक्स्ट, इलेक्ट्रिकल कंडक्टन्स ऑफ अ सोल्युशन. आता इलेक्ट्रिकल कंडक्टन्स ऑफ अ सोल्युशन म्हणजे नक्की काय असतं हे लक्षात घेऊया. ते कळण्याच्या आधी तुम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे की बाबा रेझिस्टन्स काय असतो. रेझिस्टन्स आता तुम्ही फिजिक्समध्ये रेझिस्टन्स काय शिकला असालच, राईट. त्याच्यानुसार तुम्हाला रेझिस्टन्सची डेफिनेशन पण माहिती असेल. काय डेफिनेशन आहे बरं बाळांनो? रेझिस्टन्स इज इक्वल टू व्हॉट? व्होल्टेज अप्लाइड. रेझिस्टन्स इज इक्वल टू व्होल्टेज अप्लाइड टू द गिवन इलेक्ट्रिक सिस्टम. म्हणजे काय? व्ही डिवाइड बाय व्हॉट? आय. आय काय? करंट इन एम्पियर्स. आय इज इक्वल टू करंट इन एम्पियर्स. इन अदर वर्ड्स your R is equal to V by I.
राईट. आर म्हणजेच काय, रेजिस्टन्स, रेजिस्टन्स टू द इलेक्ट्रिक कंडक्शन, अँड इट इज ऑब्वियसली इनवर्सली प्रोपोर्शनल टू द व्हॉट, इट इज ऑलवेज इनवर्सली प्रोपोर्शनल टू द इलेक्ट्रिक करंट. जेवढा जास्त रेजिस्टन्स तेवढा कमी इलेक्ट्रिकल करंट, जेवढा कमी रेजिस्टन्स तेवढा जास्त इलेक्ट्रिक करंट. सो आर, आरचं युनिट काय असतं बरं बाळांनो, युनिट ऑफ युअर आर इज ओहम, युनिट इज व्हॉट, ओहम, राईट. आता आता कंडक्टिव्हिटी म्हणजे काय, तर बाळांनो रेजिस्टन्स जसं आहे तसंच कंडक्टन्स. कंडक्टन्स काय असणार, कंडक्टन्स असणार तुमचा इनवर्स ऑफ आर. काय असणार, कंडक्टन्स मी जर जी घेतला, सो जी इज इक्वल टू 1/r. इनवर्स ऑफ रेजिस्टन्स इज इक्वल टू कंडक्टन्स. एवढं सिंपल ते आहे, राईट. आता आता ह्या झाल्या, ह्या ज्या डेफिनेशन तुम्हाला मी सांगितल्या, ह्या डेफिनेशन झाल्या अकॉर्डिंग टू व्हॉट यू हॅव लर्न इन फिजिक्स. तुम्ही फिजिक्स मध्ये शिकला जे आहात त्याला धरून ह्या डेफिनेशन मी तुम्हाला सांगितल्या. ठीक आहे. आता केमिस्ट्रीच्या अँगलनी बघा डेफिनेशन काय येणार, म्हणजे तिथे फिजिक्सचा अँगल आहेच ऑब्विसली, नाही असं नाही, पण आपला चॅप्टरचा जो कॉन्टेक्स्ट आहे तो लक्षात घेऊया. तर त्या कॉन्टेक्स्ट नुसार तुमचा रेजिस्टन्स काय असतो, रेजिस्टन्स त्यानुसार आहे तुमचा रेजिस्टन्स. हा तुम्ही डेफिनेशन मध्ये लिहितो, रेजिस्टन्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल, रेजिस्टन्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द लेंथ ऑफ ए कंडक्टर. तुमचा जो रेजिस्टन्स असतो, कुठला रेजिस्टन्स, इलेक्ट्रिकल कंडक्शनला जो ऑपोज करतो तो जो रेजिस्टन्स आहे, दॅट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द लेंथ ऑफ अ कंडक्टर अँड इनवर्सली प्रोपोर्शनल टू द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. इट इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, अँड देअरफॉर तुम्हाला इथे काय मिळणार, आर इज इक्वल टू, आता इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी प्रोपोर्शनॅलिटी आहे, म्हणजे मी काय घेऊ शकतो, प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट रो, रो इज इक्वल टू L/A. मग आता हा रो म्हणजेच काय बरं, रो म्हणजे नथिंग बट इट इज कॉल्ड एज रेजिस्टिव्हिटी. काय म्हणता याला, रेजिस्टिव्हिटी म्हणा, किंवा यू कॅन ऑल्सो कॉल दिस एज स्पेसिफिक रेजिस्टन्स. त्याला स्पेसिफिक रेजिस्टन्स सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी म्हणू शकता. As far as here is concerned, we call this as resistivity. Now, what is resistivity? Resistivity is the resistance. Resistivity is the resistance of a conductor. Resistivity is nothing but the resistance of the conductor. Here ही value equal केव्हा होणार बाळांनो, जेव्हा L तुमचा असणार 1, म्हणजे काय, कंडक्टर ऑफ युनिट लेंथ म्हणजे 1 सेंटीमीटर अँड क्रॉस सेक्शन एरिया ए ऑफ 1 सेंटीमीटर स्क्वेअर, म्हणजे हा पण 1 हा पण 1, हे दोघं जेव्हा 1 1 असतील तेव्हा तुमचा रेजिस्टिव्हिटी इज इक्वल टू रेजिस्टन्स, राईट. सो इन अदर वर्ड्स, रेजिस्टिव्हिटी इज द रेजिस्टन्स ऑफ अ कंडक्टर having length 1 सेंटीमीटर and A म्हणजे काय, area of cross section. A is equal to area of cross section. So resistivity is equal to resistance of a conductor having a length of 1 centimeter and area of cross section. Area of cross section एरिया ऑफ क्रॉस सेक्शन हवा तर युनिट तुम्ही लिहू शकता, किंवा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन 1 सेंटीमीटर स्क्वेअर. सो बेसिकली हा पण 1 हा पण 1, म्हणजे आर इज इक्वल टू काय झाला, रो. सो हियर यू कॅन हॅव आर इज इक्वल टू रो वेन एल इज इक्वल टू 1, अरे थांबा, एल इज इक्वल टू 1 सेंटीमीटर and A is equal to 1 centimeter square. So it is the resistance of a conductor having unit length and unit area of cross section. Okay, so ह्या प्रकारे तुम्ही रेजिस्टिव्हिटी आणि रेजिस्टन्स डिफाइन करू शकता. मग कंडक्टन्स काय, आता कंडक्टन्स पूर्ण ठिकाणी आपला कंडक्टन्स बघायचा आहे, ठीक आहे. तर पण आपण या ठिकाणी फक्त कंडक्टन्स नाही बघणार आहोत, तर आपण कंडक्टन्स सोबत रेजिस्टन्स सुद्धा बघत आहोत. भले मी हेडिंग तुम्हाला इलेक्ट्रिकल कंडक्टन्सची दिलेली असेल, ठीक आहे, कारण रेजिस्टन्स ऍक्च्युअली ॲज सच केमिस्ट्रीमध्ये नाही आहेत, इट कम्स मेनली इन द फिजिक्स, ठीक आहे.
तर त्याचा सिग्निफिकन्स जास्त करून फिजिक्समध्येच आहे, ठीक आहे. परंतु इथे आपल्या दोघांचा संबंध घ्यायचा आहे आणि कंडक्टन्स सोबत तुम्हाला रेजिस्टन्स माहिती असायला हवा म्हणून मी सांगितलं, ठीक आहे. सो आता कंडक्टन्स काय आहे बरं, जर हा R इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू L डिवाइड बाय A असेल तर कंडक्टन्स ला आपण घेऊ शकतो काय घेतलं आपण G इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू, ऑब्वियसली याच्या ऑपोजिट असणार ना, G इज इक्वल टू 1 बाय R, तुम्हीच बघितलंय. सो G इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ऑफ कंडक्टर and inversely proportional to the length of a conductor, right? त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट येणार. Conductance of a solution is directly proportional to area of cross section of a conductor and it is inversely proportional to the length of the conductor. आता ही proportionality आली म्हणजेच काय येणार, proportionality constant येणार. मग तुमचा proportionality constant काय, G is equal to K to A upon L. आता इथे पुन्हा तेच, here again we can correlate in the same fashion as we did for the resistivity and resistance. तिकडे जसं आपण केलं तसंच आपण इथे करू शकतो. G is equal to K, G is equal to K when A is equal to 1 centimeter square and L is equal to 1 centimeter. आणि K म्हणजेच काय बाळा तुमचा, K म्हणजेच तुमचा आहे कंडक्टन्स. काय आहे, कंडक्टन्स. मग आता तुम्हाला कंडक्टन्सला डिफाइन करायचं असेल तर कसं करणार, तर कंडक्टन्स इज द कंडक्टिव्हिटी, कंडक्टन्स इज द कंडक्टिव्हिटी ऑफ ए कंडक्टर. Conductance is the conductivity of a conductor having unit area of cross section, unit area of cross section and of unit length, unit area of cross section and of unit length. म्हणजे A is equal to 1 centimeter square आणि L is equal to 1 centimeter. हे जेव्हा असेल तेव्हा कंडक्टन्स इज इक्वल टू कंडक्टिव्हिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर कंडक्टर. आले लक्षात. सो दॅट इज हाऊ कंडक्टिव्हिटी, कंडक्टन्स, रेजिस्टन्स अँड रेजिस्टिव्हिटी ऑल ऑफ देम आर कनेक्टेड. आले लक्षात, ठीक आहे. चलो लेट्स मूव टू द नेक्स्ट पॉइंट देन. सो द नेक्स्ट पॉइंट इज कंडक्टिव्हिटी. नाव आता कंडक्टिव्हिटी काय आहे, आता कंडक्टिव्हिटी काय आहे हे तुम्हाला मागच्या स्लाइड वरतूनच कळणार. बघा काय कंडक्टिव्हिटी, G इज इक्वल टू K इंटू A बाय L, राईट. G इज इक्वल टू K इंटू A बाय L. कंडक्टिव्हिटी म्हणजे मुलांना काय, K. सो K ची व्हॅल्यू काय येणार, K इज इक्वल टू G इंटू L बाय A, राईट. सो G इज काय, G तुमचा आहे कंडक्टन्स. G चा इनवर्स काय येतो बाळांनो, G चा इनवर्स येतो रेजिस्टन्स 1 बाय R इंटू L बाय A. That is what is called as K, right? किंवा तुम्ही दुसरा कुठलाही व्हॅल्यू टाकू शकता, हवं तर हेच घ्या. हे इक्वेशन सुद्धा कोरिलेट करतं. हे तुम्हाला माहिती आहे, G इज इक्वल टू K इंटू A बाय L. K म्हणजे काय तुमचा कंडक्टिव्हिटी. सो कंडक्टिव्हिटी इज इक्वल टू G इंटू L बाय A. G म्हणजेच काय 1 बाय R, राईट. दॅट्स हाऊ इट इज को रिलेटेड. ओके. सो कंडक्टिव्हिटी झाली. आता आपण जाऊया पुढे. आता नेक्स्ट स्लाइड इज मोलर कंडक्टिव्हिटी अँड इट्स सिग्निफिकन्स. आता मोलर कंडक्टिव्हिटी काय आहे बाळांनो, तर बघा मोलर कंडक्टिव्हिटी जी असते ना मुलांनो, मोलर कंडक्टिव्हिटी आपल्याला याची गरज का पडली पहिले तुम्हाला ते सांगतो. तुम्ही समजा दोन वेगवेगळ्या सोल्युशनचा कंडक्टन्स मेजर करायला गेला तर तुम्हाला त्याचा कंडक्टन्स हा नेहमी वेगळाच सापडेल. आता तुम्ही म्हणाल सर वेगळा का सापडेल, तर वेगळा बघा माझ्याकडे दोन सोल्युशन आहे. एक सोल्युशन आहे A आणि दुसरा आहे सोल्युशन B. सोल्युशन A, सोल्युशन B. इथे पण एक सोल्युशन आहे आणि इथे हे दुसरा सोल्युशन आहे, राईट. तर असे माझ्याकडे दोन सोल्युशन त्या ठिकाणी आहेत. आता सोल्युशन A आणि सोल्युशन B या दोघांचा कंडक्टन्स हा तुम्हाला नेहमी वेगवेगळा सापडेल.
नेहमी वेगवेगळा सापडेल. याचा अर्थ काय की टेम्परेचर जरी तुम्ही सेम ठेवलं, ठीक आहे, तुम्ही टेम्परेचर सेम ठेवलं, पण हे दोन सोल्युशन वेगवेगळे जर असतील, वेगवेगळ्या सबस्टन्सचे, सबस्टन्स ए आणि सबस्टन्स बी चा आहे, ठीक आहे, टेम्परेचर सेम आहे, सगळ्या गोष्टी सेम आहे, परंतु त्यांचा कंडक्टन्स मात्र वेगवेगळा येईल. मग तुम्हाला जर या दोघांना कम्पेअर करायचं असेल की बाबा कोणाची कंडक्टिव्हिटी जास्त आहे, कोणाची कंडक्टिव्हिटी कमी आहे, तुम्हाला कसं कळणार? तुम्हाला ते कळण्याचा काही एक मार्ग नाहीये. आणि म्हणून कोलार्श नावाच्या सायंटिस्टनं एक नवीन टर्म सुचवली. ती टर्म काय होती? ती टर्म होती मोलार कंडक्टिव्हिटी. काय होती? मोलार कंडक्टिव्हिटी. आता ही मोलार कंडक्टिव्हिटी बाळांनो, काय आहे ही मोलार कंडक्टिव्हिटी? तर मोलार कंडक्टिव्हिटीला त्यांनी सांगितलं दिलं लॅम्बडा. काय दिलं? लॅम्बडा. लॅम्बडा इज इक्वल टू कंडक्टिव्हिटी डिवायडेड बाय सी. सी म्हणजे काय? इट्स मोलर कॉन्सन्ट्रेशन. सीचा अर्थ काय? सी इज इक्वल टू नथिंग बट इट्स मोलर कॉन्सन्ट्रेशन. म्हणजेच काय? मोलर कंडक्टिव्हिटी इज इक्वल टू कंडक्टिव्हिटी इज इक्वल टू इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टिव्हिटी डिवायडेड बाय इट्स मोलर कॉन्सन्ट्रेशन. हे त्यांनी त्या ठिकाणी को रिलेट केलं किंवा कनेक्ट केलं. ही टर्म त्यांनी इंट्रोड्यूस केली. आता डेफिनेशन काय? तर मोलार कंडक्टिव्हिटी म्हणजे काय? मोलार कंडक्टिव्हिटी इज द कंडक्टिव्हिटी is the conductivity of a solution containing 1 mole of electrolyte. Molar is conductivity is the conductivity of a solution containing 1 mole of the electrolyte placed in two electrodes which are 1 centimeter apart. असे दोन इलेक्ट्रोड असे दोन इलेक्ट्रोड आहेत जे 1 सेंटीमीटर अपार्ट आहेत. ठीक आहे, 1 सेंटीमीटर अपार्ट म्हणजे एकदम छोटीशी जागा, आणि त्यांच्यामध्ये ती जागा एवढी सफिशियंट आहे की ते तेवढं व्हॉल्यूम ऑक्युपाय करू शकते, ज्या व्हॉल्यूम मध्ये 1 मोल ऑफ इलेक्ट्रोलाइट असू शकतो. So basically it is the conductivity of a solution containing 1 mole of the electrolyte placed in 2 electrodes which are 1 centimeter apart. आणि याच्यापासून जी कंडक्टिव्हिटी येते त्यालाच आपण म्हणतो मोलार कंडक्टिव्हिटी. ठीक आहे, सो बेसिकली it is the conductivity produced by the ions of electrolyte in its 1 molar solution. In its 1 molar solution. It is the conductivity produced by the ions of electrolyte in its 1 molar solution. त्यालाच म्हणतात मोलार कंडक्टिव्हिटी. सो नावावरून कळतच ना, मोलार कंडक्टिव्हिटी इट इज द कंडक्टिव्हिटी ऑफ अ सोल्युशन कंटेनिंग 1 मोल ऑफ एन इलेक्ट्रोलाइट. जेव्हा ते सोल्युशन तुम्ही ठेवलेलं असेल 1 सेंटीमीटर अपार्ट अशा 2 इलेक्ट्रोडच्या बरोबर मध्ये. आलं लक्षात? सो दॅट इज व्हॉट द मोलार कंडक्टिव्हिटी इज. आणि मोलार कंडक्टिव्हिटी आणि तुमची नॉर्मल कंडक्टिव्हिटी या दोघांमध्ये काय कोरिलेशन आहे? लॅम्बडा इज इक्वल टू K/C. आलं लक्षात? ओके, दॅट इज व्हॉट द मोलार कंडक्टिव्हिटी इज ऑल अबाउट. आता मुव्हिंग अहेड, रिलेशनशिप बिटवीन मोलार कंडक्टिव्हिटी अँड कंडक्टिव्हिटी. आता आपण जस्ट कनेक्शन त्यांचं बघितलं. ठीक आहे, परंतु आपण याला अजून रिफाईन वे मध्ये कसं सांगता येईल ते बघा. तर बघा, इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टिव्हिटी ही काय असते? इट इज द कंडक्टिव्हिटी of a solution
whose volume is 1 centimeter cube. whose volume is किती 1 centimeter cube. ओके. आता आणि टोटल तुम्ही जर टोटल व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन बघितलं, टोटल व्हॉल्यूम आपण कन्सिडर करू सेंटीमीटर क्यूब. किती सेंटीमीटर क्यूब. आता ते किती सेंटीमीटर क्यूब, जनरली n सेंटीमीटर क्यूब असतात. ठीक आहे. आता हे जेवढे सेंटीमीटर क्यूब येतात याच्यामध्ये किती पण येतील, टोटल व्हॉल्यूम इज इक्वल टू सेंटीमीटर क्यूब. याच्यातला प्रत्येक 1 सेंटीमीटर क्यूब, एव्हरी 1 सेंटीमीटर क्यूब ऑफ सोल्यूशन, every 1 centimeter cube of solution of total volume which is centimeter cube of solution. ठीक आहे. टोटल व्हॉल्यूम किती बाळांनो, सेंटीमीटर क्यूब. त्याच्यातला प्रत्येक एक, त्याच्यातला ही जी टर्म ही मोठी आहे. काय टोटल व्हॉल्यूम विच इज इक्वल टू सेंटीमीटर क्यूब. ही टोटल जी टर्म ही मोठी आहे. याच्यातला प्रत्येक 1 सेंटीमीटर क्यूब जो असतो, एव्हरी 1 सेंटीमीटर क्यूब ऑफ टोटल व्हॉल्यूम विच इज सेंटीमीटर क्यूब ऑफ सोल्युशन हॅज कंडक्टिव्हिटी. त्याची कंडक्टिव्हिटी किती असते, हॅज कंडक्टिव्हिटी इक्वल टू के. काय असते, इक्वल टू के. म्हणजेच काय, हे जे तुम्हाला बोललो मी, हे कनेक्टेड आहे मोलर कंडक्टिव्हिटीला. दिस इज कनेक्टेड टू मोलर कंडक्टिव्हिटी. मोलर कंडक्टिव्हिटीसाठी जे व्हॉल्यूम आहे ते सेंटीमीटर क्यूब आहे. आणि इलेक्ट्रोलायटिक कंडक्टिव्हिटी काय असते, इलेक्ट्रोलायटिक कंडक्टिव्हिटी म्हणजे इट इज द कंडक्टिव्हिटी ऑफ 1 सेंटीमीटर क्यूब ऑफ द सोल्युशन. मग ह्या 20 सेंटीमीटर क्यूब ऑफ सोल्युशन जे आहे मोलर कंडक्टिव्हिटीचा, त्याच्यातला प्रत्येक 1 सेंटीमीटर क्यूब ऑफ सोल्युशनची जी कंडक्टिव्हिटी आहे ती आहे तुमची इलेक्ट्रोलायटिक कंडक्टिव्हिटी. याचाच अर्थ काय की मोलर कंडक्टिव्हिटी, एकदा तुम्ही लॅम्बडा घ्या किंवा वी कॅन ऑल्सो टेक लॅम्बडा एम. लॅम्बडा और लॅम्बडा एम, दिस लॅम्बडा और लॅम्बडा एम, दिस लॅम्बडा और लॅम्बडा एम इज इक्वल टू के. प्रत्येक 1 सेंटीमीटर क्यूब ऑफ सोल्युशनची कंडक्टिव्हिटी आहे के. असे किती आहे टोटल, व्ही. किती आहे, व्ही. देयरफॉर डेल्टा एम इज इक्वल टू के इंटू व्ही. हे आहे कोरिलेशन मोलर कंडक्टिव्हिटी आणि तुमच्या इलेक्ट्रोलायटिक कंडक्टिव्हिटी मधला. तर तुम्हाला पण माहिती आहे की बाबा व्ही इज इक्वल टू 1/c, राईट. V is equal to 1/c, where concentration is mole per decimeter cube किंवा mole per centimeter cube, right. मग ती व्हॅल्यू जर तुम्ही इथे टाकली, डेल्टा इज इक्वल टू k/c, आणि सेंटीमीटर क्यूब असल्यामुळे याचा कोरिलेशन काय बनणार, 1000. काय 1000 इंटू k/c. आणि अशा प्रकारे तुमचं मोलर कंडक्टिव्हिटी हे घ्या किंवा नुसता लॅम्बडा घ्या, इज इक्वल टू 1000 इंटू k/c. अशा प्रकारे यांचं कोरिलेशन त्या ठिकाणी आहे. आलं लक्षात. सो बेसिकली हा फॉर्म्युला आपण लास्ट केस मध्ये बघितलाच होता k/c. ठीक आहे. परंतु त्याला अजून रिफाइंड वे मध्ये जेव्हा तुम्ही त्याला कॉन्सन्ट्रेशनच्या टर्म मध्ये कन्वर्ट करतात व्हॉल्यूम कडून जाताना, तेव्हा 1000 ही टर्म येते. ही कशामुळे होते, मोल्समुळे. कारण मोलारिटी आपण बेसिकली म्हणतो. मोलारिटीचा नंबर ऑफ मोल्स किंवा मोलारिटीचा फॉर्म्युला काय, नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट प्रेझेंट इन 1 लिटर ऑफ सोल्युशन. 1 लिटर म्हणजे 1000 ml म्हणजे 1000 सेंटीमीटर क्यूब, म्हणून तो 1000 त्या ठिकाणी आलेला आहे. आले लक्षात. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, हा तुमच्या कामात येणार. ठीक आहे. चलो मूविंग अहेड. आता रिलेशनशिप बिटवीन के अँड लॅम्बडा, कंडक्टिव्हिटी अँड मोलर कंडक्टिव्हिटी तर झालं. ठीक आहे. आता आपण पुढे जाऊया. व्हेरिएशन ऑफ कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन. कंडक्टिव्हिटी आणि कॉन्सन्ट्रेशन हे कसं व्हेरी होतं ते आपण बघूया. आता बघा, जर सपोज तुम्ही डायल्युशन वाढवलं, ऑन डायल्युशन वाढवलं म्हणजे बाळा तुम्ही काय करतात, तुम्ही सॉल्व्हेंट वाढवतात. ऑन डायल्युशन तुम्ही सॉल्व्हेंटचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं. ऑन डायल्युशन व्हॉट वुड हॅपन,
concentration would decrease, right? On dilution concentration decreases. जेव्हा तुम्ही डायल्यूशन करतात, सोल्युशनला अजून जास्त डायल्यूट करायला जाता, तेव्हा तुमचं कॉन्सन्ट्रेशन काय होतं, वाढतं की कमी होतं? तुमचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, राईट? पण ऑन डायल्यूशन व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन इन्क्रीजेस. ऑन डायल्यूशन व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन इन्क्रीजेस. सोल्युशनचं व्हॉल्यूम मात्र वाढलं, राईट? आता सोल्युशनचं व्हॉल्यूम जर वाढलं तर जो इलेक्ट्रोलाइट मध्ये आहे त्या इलेक्ट्रोलाइटला डिझॉल्व्ह होण्यासाठी अजून जागा मिळाली, अजून सॉल्व्हंट मिळालं. अजून सॉल्व्हंट मिळालं म्हणजे काय, तुमचा इलेक्ट्रोलाइटचा डिग्री ऑफ डिसोसिएशन वाढणार आणि तो अजून जास्त आयन्स प्रोड्यूस करणार. याच्यामुळे काय होणार, अल्फा ऑफ एन इलेक्ट्रोलाइट, अल्फा ऑफ एन इलेक्ट्रोलाइट increases. अल्फा ऑफ एन इलेक्ट्रोलाइट increases. कारण व्हॉल्यूम ऑफ द सोल्युशन वाढलं ना. जर व्हॉल्यूम ऑफ द सोल्युशन वाढलं, तुम्ही डायल्यूशन केलं म्हणजे काय, सोल्युशनचं जे व्हॉल्यूम आहे ते वाढवलं. सोल्युशनचं व्हॉल्यूम तुम्ही कसं वाढवणार, त्याच्यामध्ये अजून सॉल्व्हेंट टाकून. तुम्ही सॉल्व्हेंट टाकला की बाबा अजून जास्त फोर्सेस इन्व्हॉल्व्ह होतील जे इलेक्ट्रोलाइटला ब्रेक करायला बघणार, म्हणजे अजून त्याचं जास्त डिसोसिएशन करणार. म्हणजेच काय, त्याचा अल्फा वाढला. अल्फा ऑफ एन इलेक्ट्रोलाइट increases म्हणजेच काय, number of ions produced, number of ions produced also increases. जे नंबर ऑफ आयन्स प्रोड्यूस होत आहे त्यांचा सुद्धा नंबर त्या ठिकाणी वाढलेला असतात. नंबर ऑफ आयन्स प्रोड्यूस ऑल्सो increases. This increase however is not proportional with increase in volume. हा जो increase झालाय, this increase is not proportional with increase in volume. म्हणजेच काय, जेवढे नंबर ऑफ आयन्स वाढले आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात व्हॉल्यूम वाढले. व्हॉल्यूम बरंच वाढलंय. डायल्यूशन तुम्ही केल्यामुळे, डायल्यूशन भरपूर प्रमाणात केल्यामुळे व्हॉल्यूम खूप जास्त वाढले. पण आयन्स, त्याच्यामुळे आयन्स जास्त डिसोसिएट झाले, हे मान्य, ठीक आहे. परंतु हा जो इन्क्रीज इन नंबर ऑफ आयन्स आहे, हे जे नंबर ऑफ आयन्स वाढले हे तेवढे नाही वाढले जेवढं व्हॉल्यूम वाढले. आणि म्हणून मी म्हणतोय की this increase however is not proportional with increase in volume. आणि त्याच्यामुळे काय, which means, त्याचा अर्थ काय, which means number of ions per unit volume of the solution, total number of ions per unit volume of the solution is decreased. तुम्ही व्हॉल्यूम जेवढं वाढवलं तेवढे मात्र आयन्स वाढलेले नाहीयेत. आणि त्याच्यामुळे काय होतं, which means number of ions per unit. तुम्ही युनिट पकडताय ना, आता पूर्ण टोटल व्हॉल्यूम नाही पकडत, तुम्ही काय पकडताय, पर युनिट. नंबर ऑफ आयन्स पर युनिट व्हॉल्यूम, नंबर ऑफ आयन्स पर युनिट व्हॉल्यूम ऑफ द सोल्युशन, which means number of ions per unit volume of the solution is decreased. And hence your K decreases. कारण K is proportional to the total number of ions per unit volume of the solution. K is proportional to the total number of ions per unit volume of the solution. आता पर युनिट व्हॉल्यूम ऑफ द सोल्युशन काय, डिक्रीज झाले, त्याच्यामुळे तुमचं K ची व्हॅल्यू पण काय होणार, डिक्रीज्ड होणार. आलं लक्षात. दॅट इज वाय ऑन डायल्यूशन किंवा विथ डिक्रीज इन कॉन्सन्ट्रेशन द टोटल इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टिविटी ऑलवेज डिक्रीजेस. ओके, ठीक आहे. चलो, आता हे झालं व्हेरिएशन ऑफ कंडक्टिविटी विथ कॉन्सन्ट्रेशन. आता
व्हेरिएशन ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन. आता व्हेरिएशन ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन हा ग्राफ समजण्याच्या आधी समजून घेऊया की बाबांनो मोलर अरे सॉरी ही इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टिव्हिटी क्लिअर झाली. इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टिव्हिटी इज proportional with total number of ions present in unit volume of the solution. As on dilution, total volume of the solution increases. Along with that, alpha also increases. Alpha means total number of ions or degree of dissociation. However, this increase in number of ions is not proportional with increase in volume. म्हणजे काय आयन्स वाढले पण एवढेच वाढले, व्हॉल्यूम मात्र एवढं वाढले. त्याच्यामुळे काय झालं, टोटल नंबर ऑफ आयन्स पर युनिट व्हॉल्यूम ऑफ द सोल्युशन इज ऑलवेज लेस. And that is why electrolytic conductivity always decreases. ठीक आहे. तुम्ही जर मोलर कंडक्टिव्हिटी बघायला गेला, on dilution volume increases. On dilution volume is increasing. On dilution volume is increases. So as the volume increases, number of ions जे अगोदर वाढले होते ते पण इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टिव्हिटी मध्ये सुद्धा आयन्स वाढले होते, तो इथे पण वाढणारच. सो ॲज व्हॉल्यूम इन्क्रीजेस, नंबर ऑफ आयन्स produced also increases. In other words, alpha increases. तर लास्ट केस मध्ये पण अल्फा हा वाढलेलाच होता. बघा ना तुम्ही, इथे सुद्धा तुमचा अल्फा वाढलेलाच होता, मग आता इथे पण तुमचा अल्फा वाढलेला असेल. As volume increases, total number of ions produced also increases. ठीक आहे. आता इथे इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टिव्हिटी मध्ये तुम्ही काय करतात, टोटल नंबर ऑफ आयन्स प्रोड्यूस पर युनिट व्हॉल्यूम ऑफ द सोल्युशन. इथे तुम्ही पर युनिट व्हॉल्यूम पकडतात. इथे तुम्ही पर युनिट व्हॉल्यूम पकडता का, नाही. इथे तुम्ही काय पकडतात, टोटल व्हॉल्यूम. काय पकडतात, टोटल व्हॉल्यूम. मोलर conductivity is the total number of ions present in given volume of the solution. Given volume म्हणजे कुठला पण व्हॉल्यूम राहू द्या, डझंट मॅटर. सो इथे व्हॉल्यूम जरी वाढलं असेल तर मोलर कंडक्टिव्हिटी इज मोर प्रपोर्शनल टू द नंबर ऑफ आयन्स. आणि नंबर ऑफ आयन्स इथे नंबर ऑफ आयन्स वाढलेले आहेत का, व्हॉल्यूम वाढलं म्हणजे डायल्युशन वाढवलं, त्याच्यामुळे व्हॉल्यूम वाढलं, त्याच्यामुळे अल्फा वाढला, मग टोटल नंबर ऑफ आयन्स प्रोड्यूस सुद्धा वाढले. ते वाढले तर तुमची मोलर कंडक्टिव्हिटी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी वाढलेली दिसणार. म्हणजेच काय, therefore on dilution molar conductivity increases. ठीक है. So as the volume increases, your molar conductivity delta M also increases. हवं ना तर आपण या दोघांना कोरिलेट करून बघू, तुम्हाला लक्षात येईल. बघा, डेल्टा एम इज इक्वल टू केव्ही, राईट. आता जसं व्हॉल्यूम वाढतं तसा के कमी होतो. काय होतो, कमी होतो. पण इथे व्हॉल्यूम वाढण्याची क्वांटिटी किंवा व्हॉल्यूम वाढण्याचं प्रमाण आणि के कमी होण्याचं प्रमाण यांच्यात फरक आहे. व्हॉल्यूम जितकं जोरात वाढतंय, के तितक्या जोरात कमी नाही होते. आलं का लक्षात. व्हॉल्यूम जितक्या जोरात वाढतंय, आय एम सॉरी, हवं तर मी ओरिजिनल फॉर्म्युला पुन्हा लिहितो. डेल्टा एम किंवा फक्त डेल्टाला, डेल्टा एम इज इक्वल टू के व्ही. ठीक आहे. आता ऑन डायल्युशन काय होणार बाळांनो,
K आणि हा V. Your V is increasing. ऑन डायल्युशन व्हॉल्यूम इन्क्रीज होत आहे, पण K ची व्हॅल्यू काय होते? डिक्रीज होते. पण व्हॉल्यूम जेवढ्या प्रमाणात वाढतंय तेवढ्या प्रमाणात K कमी नाही होते. कारण जर व्हॉल्यूम जेवढ्या प्रमाणात वाढतंय तेवढ्या प्रमाणात समजा K कधी कमी झाला असता तर दोघांचा प्रॉडक्ट हा कॉन्स्टंट आला असता आणि मग डेल्टा एम किंवा मोलर कंडक्टिव्हिटीवर काही फरकच नसता पडला. पण आपण याच्या अगोदरच्या स्लाइडमध्ये बघितलं आहे, जसं व्हॉल्यूम वाढतं तसं नंबर ऑफ आयन्स पर युनिट व्हॉल्यूम सुद्धा पर युनिट व्हॉल्यूम नाही, नंबर ऑफ आयन्स प्रोड्यूस इन द गिवन सिस्टीम ऑल्सो इन्क्रीजेस. पण ते पर युनिट व्हॉल्यूम पकडल्यामुळे काय होतं, तो फॅक्टर पर युनिट व्हॉल्यूम जे आयन्स आहे ते कमी होतात, त्याच्यामुळे के कमी होतो. पण हा के तेवढा जोरात कमी नाही होते जेवढा जोरात व्हॉल्यूम वाढतंय. त्याच्यामुळे ओव्हरऑल प्रॉडक्ट जो असतो, ओव्हरऑल हा जो प्रॉडक्ट आहे इट इज इन्क्रीजिंग ओनली विथ द व्हॉल्यूम. आणि म्हणून डेल्टा एम ची व्हॅल्यू विथ व्हॉल्यूम तुम्हाला त्या ठिकाणी वाढलेली दिसते. आलं लक्षात? So that is how concentration, molar conductivity, electrolytic conductivity are co-related. ठीक आहे, चलो आता आपण पुढे निघूया. आता मोलर व्हेरिएशन ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन आणि मोलर कंडक्टिव्हिटी कोरिलेशन आपण बघितलं. आता ते वी विल सी इट फॉर द स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट अँड वीक इलेक्ट्रोलाइट. आता जर तुम्ही पहिले स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटची गोष्ट केली, फॉर द स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, आता स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू बघा, डेल्टा एम increases with volume. Delta M increases with volume. जसा व्हॉल्यूम वाढत जातं तसा अल्फा, total number of ions which are dissociated in the solution also increases. त्यांचा नंबर पण त्या ठिकाणी वाढत जातो. ठीक आहे, पण हा वाढत जायला पण एक लिमिट आहे. त्या एका पर्टिक्युलर लिमिट पर्यंतच याची डेल्टा एम ची व्हॅल्यू वाढत जाते. त्या एका पर्टिक्युलर लिमिट नंतर जेव्हा कॉन्सन्ट्रेशन पूर्णपणे झिरो होऊन जातं, का? तुमचं व्हॉल्यूम वाढत चाललं आणि तुम्हाला माहिती आहे की व्हॉल्यूम आणि कॉन्सन्ट्रेशन दे आर इनव्हर्सली प्रोपोर्शनल. व तुमचं व्हॉल्यूम एवढं वाढत गेलं की कॉन्सन्ट्रेशन इज ऑलमोस्ट झिरो. आणि त्याला म्हणता लिमिटिंग व्हॅल्यू. त्यावेळेस याची जी व्हॅल्यू असते, जेव्हा कॉन्सन्ट्रेशन ऑलमोस्ट झिरो होतं, डायल्युशन एवढं जास्त होतं ना की तुमचा डेल्टा एम ची व्हॅल्यू वाढत जाते. जेवढं डायल्युशन जास्त होतं तेवढा तुमचा सबस्टन्स अजून डिसोसिएट होतो. जेवढा जास्त डिसोसिएट होतो तेवढा डेल्टा एम वाढत जातो. पण याला एक लिमिट आहे. एका लिमिट नंतर डायल्युशन एवढं जास्त झालेलं असतं की कॉन्सन्ट्रेशन ऑलमोस्ट झिरो असतं, किंवा आफ्टर दॅट नो मोर आयन कॅन बी डिसोसिएटेड. म्हणजेच काय, सर्व आयन त्या ठिकाणी डिसोसिएट झालेले असतात. मग आता तुम्ही अजून व्हॉल्यूम जरी वाढवलं तरी आयन्स तर सगळे डिसोसिएट झालेलेच आहेत, अजून काय डिसोसिएट करायचं? मग त्यावेळेस जी व्हॅल्यू असते डेल्टा एम ची त्याला आपण म्हणतो व्हॅल्यू ऑफ किंवा मोलर कंडक्टिव्हिटी ऍट इनफायनाइट डायल्युशन. त्याला काय म्हणतो आपण? मोलर कंडक्टिव्हिटी ऍट इनफायनाइट डायल्युशन. काय म्हणतो? मोलर कंडक्टिव्हिटी ऍट इनफायनाइट डायल्युशन और molar conductivity at zero concentration. Molar conductivity at zero concentration. आणि त्यावेळेस या व्हॅल्यूला म्हटलं जातं डेल्टा ओ. काय म्हटलं जातं? डेल्टा ओ. ओ नाही आहे, तो झिरो आहे. डेल्टा झिरो स्टँड्स फॉर झिरो कॉन्सन्ट्रेशन. काय? झिरो स्टँड्स फॉर झिरो कॉन्सन्ट्रेशन और इनफायनाइट डायल्युशन. म्हणजे मोलर कंडक्टिव्हिटी ऍट इनफायनाइट डायल्युशन डेल्टा झिरो. आता फॉर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स, this is
achieved at 0.001 molar concentration or at 0.0001 molar concentration. So स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट साठी तर ह्या कॉन्सन्ट्रेशनला किंवा ह्या कॉन्सन्ट्रेशनला त्या ठिकाणी अचीव केलं जाऊ शकतं, त्यात काही इश्यू येत नाही. ठीक आहे. पण एक लक्षात घ्या, स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट वरती ना कोलास नावाचा जो सायंटिस्ट आहे त्याने बरंच काम केलंय. त्यांनी खूप सारे एक्सपेरिमेंट केले आणि खूप सारे एक्सपेरिमेंट केल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की मोलर कंडक्टिव्हिटी, तुम्ही डेल्टा लिहा किंवा डेल्टा एम लिहा. He studied so many experiments and he came up with the equation. ते इक्वेशन काय होतं की डेल्टा एम he plotted delta with the against delta c. He plotted delta m or deltas घ्या, चला डेल्टा एम नको, कन्फ्युजन होता ना. डेल्टा, so delta against he plotted values of delta against the values of under root c. Under root c जो आहे, under root c च्या अगेन्स्ट कॉन्सन्ट्रेशन, अंडर रूट सी म्हणजेच कॉन्सन्ट्रेशनच्या अंडर रूट च्या अगेन्स्ट त्यांनी व्हॅल्यूज प्लॉट केल्या फॉर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स अँड फॉर वीक इलेक्ट्रोलाइट्स. हे कशावरून? फ्रॉम एक्सपेरिमेंट्स. ही परफॉर्म सो मेनी एक्सपेरिमेंट. ओके, तुम्ही म्हणाल हा ग्राफ अचानक कुठून आला, तर दिस ग्राफ केम फ्रॉम एक्सपेरिमेंट्स. कुठून आला हा? एक्सपेरिमेंट वरतून. ठीक आहे, त्याच्यावर पाठ करायची त्याला काही गरज नाहीये. So he found that when he plotted this, what he got is delta 0 minus under root c. So this is y and this is x. So he plotted y against x, म्हणजेच काय? Molar conductivity against the under root c, under root of concentration. ठीक आहे, आणि त्याला काय मिळालं? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. हा बघा, स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटचा त्याला कर्व मिळाला. So this curve is linear. This curve is linear, is of straight line. हा straight line आहे, y against x. This is what? m. हा तुमचा काय? m. m म्हणजेच काय? Slope. And a is what? This is equal to a is equal to constant. काय? Is equal to constant. That constant is different for different electrolyte. प्रत्येक इलेक्ट्रोलाइट साठी तो कॉन्स्टंट हा वेगवेगळा असतो. आणि c मायनस किंवा प्लस हा काय असतो? c. c म्हणजेच काय? तुम्हाला सगळ्यांना माहिती बाळांनो, सी म्हणजे इंटरसेप्ट. काय? इंटरसेप्ट. इट्स इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाइन. y इज इक्वल टू mx प्लस सी. सी डेल्टा ओ. डेल्टा ओ काय? डेल्टा ओ इज नथिंग बट मोलर कंडक्टिव्हिटी ऍट इन्फायनाइट डायल्युशन. सो बेसिकली त्याला ही व्हॅल्यू इथपासून मिळाली. त्याला तुम्ही पुढे काय केलं? एक्स्ट्रापोलेट केलं. काय केलं? एक्स्ट्रापोलेट. हे बघा, हे जे केलं ना पुढे, स्टेट स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट साठी कर्व त्याला इथपर्यंत मिळाला, बट वी कॅन एक्स्ट्रापोलेट इट. जेव्हा त्यांनी त्याला एक्स्ट्रापोलेट केलं त्याला मिळाला इंटरसेप्ट. काय मिळाला? इंटरसेप्ट. दॅट इज इक्वल टू सी अँड दॅट इंटरसेप्ट इज इक्वल टू डेल्टा ओ. आणि म्हणून ती व्हॅल्यू मी इथे लिहिली डेल्टा ओ. सो याला आपण काय म्हणतो? एक्स्ट्रापोलेशन. काय म्हणतो? एक्स्ट्रापोलेशन. सो एक्स्ट्रापोलेट जेव्हा त्याने केलं, ह्या स्ट्रेट लाईन इक्वेशनचा जो कर्व इथे संपतो त्याला जेव्हा त्याने एक्स्ट्रापोलेट केलं, ही गॉट द इंटरसेप्ट विच इज नथिंग बट इक्वल टू मोलर कंडक्टिविटी ऍट इनफाइनाइट डायल्यूशन. In other words, for strong electrolytes, molar conductivity at infinite dilution can be calculated by extrapolating the graph between the molar conductivity and under root c. मोलर कंडक्टिव्हिटी आणि अंडर रूट सी चा जो ग्राफ आहे, त्या ग्राफला जर मी एक्स्ट्रापोलेट केलं तर आय कॅन गेट द व्हॅल्यू ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी ऍट इन्फायनाइट डायल्युशन फॉर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स. तुमच्या समोर आहे. पण वीक इलेक्ट्रोलाइट साठी इट इज नॉट ऍप्लिकेबल. का?
तुम्ही तुमच्या समोर, इट इज नॉट अ स्ट्रेट लाईन, इट इज नॉट ए स्ट्रेट लाईन फॉर वीक इलेक्ट्रोलाइट. आणि हे पण काय, स्ट्रेट लाईन इक्वेशन y इज इक्वल टू mx प्लस c, हे लिहितो मी y, हे बघा, नॉट ऍप्लिकेबल, नॉट ऍप्लिकेबल. का ऍप्लिकेबल नाहीये बाळांनो? कारण दॅट इज इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन. काय इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन? कुठली स्ट्रेट लाईन? ग्राफ वाली स्ट्रेट लाईन. ही स्ट्रेट लाईन आहे का? इट इज नॉट ए स्ट्रेट लाईन, आणि म्हणून इट इज नॉट ऍप्लिकेबल फॉर वीक इलेक्ट्रोलाइट्स. पण तुम्ही म्हणाल की बाबा सर जर असं नाहीये तर मग वीक इलेक्ट्रोलाइटची मोलर कंडक्टिव्हिटी जर मला काढायची असेल तर मी ती कशी काढणार? त्याला काढायला काही मार्गच नाहीये. तर आहे ना मार्ग, त्याला मार्ग आहे, आणि तो मार्ग सुचवलाय कोलार्सने. ज्यानं हा सगळा एक्सपेरिमेंट केला त्यानंच ते सुचवलेलं आहे, आणि तो आहे कोलार्स लॉ. कोलार्स लॉ ऑफ इंडिपेंडेंट मायग्रेशन ऑफ आयन्स. काय? कोलार्स लॉ ऑफ इंडिपेंडेंट मायग्रेशन ऑफ आयन्स. तो काय सांगतो? दिस लॉ स्टेट्स दॅट at infinite dilution, at infinite dilution, each ion, at infinite dilution each ion migrates or moves, migrates म्हणा or moves म्हणा, कारण कंडक्टिव्हिटी ही मूव झाल्यानेच होते की नाही. So at infinite dilution, each ion migrates or moves independently of its co-ion, ठीक आहे. जर डायल्यूशन इन्फायनाइट झालं असेल तर प्रत्येक आयन हा मायग्रेट होतो किंवा मूव्ह होतो इंडिपेंडेंटली ऑफ इट्स को आयन. मग त्याचा जो को आयन असेल त्याचं नेचर काही पण असू द्या, इरेस्पेक्टिव्ह ऑफ द नेचर ऑफ इट्स को आयन, त्याच्या को आयनचं नेचर काही पण असू द्या, त्याच्या को आयनचं नेचर काही जरी असलं तर इट विल ऑलवेज मूव्ह independently or irrespective of the nature of its co-ion, and it contributes to the total molar conductivity of an electrolyte. Total molar conductivity of an electrolyte. आलं लक्षात? So at infinite dilution, each ion migrates or moves independently of its co-ion, irrespective of its nature, irrespective of the nature of its co-ion, or nature mana ke number mana, and by doing so, by doing that movement or migration, it contributes to the total molar conductivity at infinite dilution of an electrolyte. त्यालाच म्हणतात कोलार्स लॉ ऑफ इंडिपेंडेंट मायग्रेशन ऑफ आयन्स. इन अदर वर्ड्स, तुमच्याकडे इलेक्ट्रोलाइट सपोज असेल AX आणि BY. AX आणि BY जर असेल, ठीक आहे, तर या AX आणि BY चा मोलर कंडक्टिव्हिटी ऍट इन्फायनाइट डायल्यूशन काय येणार? सपोज हा AX आणि BY ना जेव्हा डिसोसिएट होतो तेव्हा असा होतो, XAY प्लस YB X मायनस. सो टोटल मोलर कंडक्टिविटी at infinite dilution of an electrolyte is equal to ionic conductivity, individual ionic conductivity of a cation and of an anion. जेवढे कटायन आयन ते असतील, प्रत्येक कटायन आणि आयनची आयोनिक कंडक्टन्स जो असतो त्या सगळ्यांची तुम्ही ऍडिशन जर केली, ती ऍडिशन केल्यावर तुम्हाला मिळतो टोटल मोलर कंडक्टिव्हिटी. सो आता इथे XAY प्लस आहे, तर ठीक आहे, तो X नंबर
नंबर ऑफ एक्स, म्हणजे जेवढे पण आयन्स असतील तो, कारण इथे एक्स आणि वाय काय तुमचा स्टोशियोमेट्रिक कोएफिशिएंट, काय आहे स्टोशियोमेट्रिक कोएफिशिएंट डेल्टा ओ ए वाय प्लस वाय डेल्टा ओ बी एक्स माइनस, and that is the mathematical formulation of कोलाश लॉ ऑफ इंडिपेंडेंट मायग्रेशन ऑफ आयन्स. आता हे इथे थोडं कॉम्प्लिकेटेड वाटतं, मी तुम्हाला सिम्प्लिफाईड फॉर्मॅट मध्ये सांगतो. बघा, समजा तुमच्याकडे आहे NaCl. आता NaCl तसा तर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे, पण कोलाश लॉ काय फक्त वीक इलेक्ट्रोलाइटच अप्लाय होतो असं नाही, तो स्ट्रॉंगला वीकला दोघांना होतो. कोलाश लॉ हा स्ट्रॉंगला वीकला दोघांना अप्लाय होतो, पण कोलाश लॉचा यूज करून तुम्ही वीक इलेक्ट्रोलाइटची कंडक्टिव्हिटी सुद्धा त्या ठिकाणी फाइंड आउट करू शकता. तर ठीक आहे, तर NaCl बघा आता, तो डेल्टा ओ NaCl. आता NaCl समजा बाळांनो डिसोसिएट झाला तर काय मिळणार, एक Na प्लस मिळणार आणि एक मिळणार Cl मायनस. तर याची कंडक्टिव्हिटी काय एकच मिळणार ना. सो तुम्हाला काय मिळणार, डेल्टा ओ Na प्लस डेल्टा ओ Cl मायनस, एवढंच काय ते. CaCl2 घेतला तर काय येणार बरं, डेल्टा ओ CaCl2. आता इथे तुम्हाला माहिती की कॅल्शियम 2 प्लस हा एकच मिळणार, पण क्लोराईड मात्र 2 मिळणार, राईट. सो 2 डेल्टा ओ Cl मायनस. बघा आले लक्षात. हवं तर आपण अजून एक्झाम्पल घेऊया. कॅल्शियम क्लोराईड NaCl, अजून बरेच कोर आहेत तसे. Al3PO4 घेऊ, चला. ॲल्युमिनियम फॉस्फेट नाही, दुसरा घेऊया. फॉस्फेट वरती 3 मायनस चार्ज असतो, कॅल्शियम वरती 2 असतो. CA3PO4. CA3PO4 हा तुमचा सॉल्ट आहे, ठीक आहे. तर याचा डेल्टा ओ काय ना, डेल्टा ओ CA3PO4 इज इक्वल टू डेल्टा 3 डेल्टा ओ CA2 प्लस 3 CA प्लस मिळणार, राईट. आणि CA3PO4. आता 3 कॅल्शियम जरी मिळत असले तर PO4 किती लागणार तुम्हाला इथे बाळांनो, 2 लागणार ना. CA3PO4 2, मग फॉस्फेट 2 येणार. सो 2 डेल्टा ओ PO4 3 मायनस. आणि अशा प्रकारे तुम्ही कॅल्शियम फॉस्फेटचा सुद्धा टोटल मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन कॅल्क्युलेट करू शकता, ठीक आहे. आता याचं मेन ऍप्लिकेशन असं आहे की याची आयनिक कंडक्टिव्हिटी घेऊन तुम्ही एखाद्या वीक इलेक्ट्रोलाइटची सुद्धा मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन कॅल्क्युलेट करू शकता, ठीक आहे. कसं ते आता बघू, ठीक आहे. आता बघा मोलर कंडक्टिव्हिटी आपण कशी काढणार. तो आता तुमच्याकडे सपोज आहे मोलर कंडक्टिव्हिटी तुम्हाला काढायची एखाद्या वीक ऍसिडची. कुठला वीक ऍसिड, सपोज ऍसिडिक ऍसिड आहे. आता मला सांगा ऍसिडिक ऍसिड काय बाळांनो, ऍसिडिक ऍसिड इज वीक ऍसिड, राईट. इट्स अ वीक इलेक्ट्रोलाइट. आणि तुम्हाला माहिती की वीक इलेक्ट्रोलाइटची मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन काढणं प्रचंड अवघड असतं. मग आपण काय करणार, कोलाश लॉचा यूज करून मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट काढणार. कसं काढणार, त्याचा आपण ग्राफ काढलेला बघितला. ग्राफला आपण काय केलं, एक्स्ट्रापोलेट केल्यावर मला काय मिळालं बरं, मला मिळाली मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन. मग मी त्या सगळ्यांच्या व्हॅल्यू घेऊ शकतो, त्याच्यावरून याची मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन काढू शकतो. कसं त्याच्यासाठी मला घ्यावं लागते स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. आणि असे स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट ज्यांचे आयन आणि याचे असणारे आयन्स हे सेम असले पाहिजे. तुम्हीच बघा. आता सपोज म्हणजे मी घेणार HCl प्लस NaCl आणि सोडियम ऍसिटेट. काय घेणार, सोडियम ऍसिटेट. तुम्हीच बघा या सगळ्यांची मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन डेल्टा HCl, ठीक आहे, प्लस डेल्टा NaCl, ठीक आहे,
आणि मला हे मायनस करावं लागेल याच्यातून. Na+ पण मायनस होणार आणि Cl मायनस, मला ॲसिटिक ॲसिडची हवी ना, मग Na+ ची काढावं लागेल, Cl- ची पण काढावं लागेल. म्हणजेच मला काय करावं लागेल बघा. आता आपण काय करू, पहिले या सगळ्यांच्या व्हॅल्यू लिहून टाकू. डेल्टा O सोडियम ॲसिटेट. ठीक आहे, सगळ्यांचे व्हॅल्यू लिहू. आता बघा, आता तुम्हाला मिळणार डेल्टा O H+ प्लस डेल्टा O Cl-. हे कशावरून? अकॉर्डिंग टू व्हॉट? अकॉर्डिंग टू युअर कोलाच लॉ. प्रत्येक आयनची इंडिव्हिज्युअल आयोनिक कंडक्टिव्हिटी मी इथे घेतली. डेल्टा H+ डेल्टा Cl-. तसंच डेल्टा Na+ डेल्टा O Cl-. आणि इकडे काय? डेल्टा O सोडियम ॲसिटेट चा एनायन प्लस डेल्टा O Na+. आता तुम्हाला कुठली व्हॅल्यू हवी बाळांनो? तुम्हाला व्हॅल्यू हवी आहे ही ॲसिटिक ॲसिडची हवी, राईट? डेल्टा O ॲसिटिक ॲसिड. And that is equal to what? That is equal to delta O acetate ion plus delta O H+ ion. Delta O acetate ion, delta O H+ ion. ही व्हॅल्यू तुम्हाला केव्हा मिळणार तुम्हीच बघा. ज्या Cl- याला तुम्ही सबस्ट्रॅक्ट कराल, Na+ तुम्ही सबस्ट्रॅक्ट कराल. म्हणजेच काय, तर मला काय करावं लागेल, डेल्टा O सोडियम ॲसिटेट मधून डेल्टा O HCl प्लस मायनस डेल्टा O NaCl असं मला त्या ठिकाणी घ्यावं लागेल, राईट? किंवा बघा, आता आपण ह्या सगळ्या व्हॅल्यू लिहू. डेल्टा O CH3CO- प्लस डेल्टा O Na+, right? Minus delta O H+ minus delta O काय? Cl-, minus delta O Na+ minus delta O Cl-. कसं ते बघा. आता कसं करणार आपण? आता वीक इलेक्ट्रोलाइट, तुमचा वीक इलेक्ट्रोलाइट सपोज आहे ॲसिटिक ॲसिड, ठीक आहे. आणि आता मला ॲसिटिक ॲसिडची मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन काढायची असेल, जसं तुम्ही आधी बघितलं की बाबा तो ग्राफ आपण बघितला कोलाजचा, तो फक्त स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट साठीच होता. आणि स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट साठीचा जो कर्व होता, जो ग्राफ होता, त्याला तुम्ही एक्स्ट्रापोलेट जर केलं तर तुम्हाला स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटची मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन कळू शकते. पण बट फॉर वीक इलेक्ट्रोलाइट तो ग्राफ लिनियर नव्हताच, कर्वी होता. त्याच्यामुळे इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन अप्लाय नाही झालं. मग स्ट्रेट लाईन जर अप्लाय जर नाही झालं, याचा अर्थ काय की बाबा तुम्ही त्या ठिकाणी वीक इलेक्ट्रोलाइटची मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन कॅल्क्युलेट नाही करू शकत. पण तुम्ही स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटची करू शकता ना. मग असा स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट घेऊ शकता ज्याचे आयन्स आणि याचे आयन्स कॉमन आहेत. मग त्या स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटच्या व्हॅल्यू तुम्ही प्लस मायनस करून याची व्हॅल्यू तुम्ही काढू शकता. कशी बघा, सपोज तुमच्याकडे आहे 3 इलेक्ट्रोलाइट HCl, दुसरा आहे सोडियम ॲसिटेट आणि तिसरा आहे तुमच्याकडे एक सोडियम ॲसिटेट, एक HCl आणि तिसरा समजा तुमच्याकडे आहे NaCl. ठीक आहे. हे तिघं पण काय आहेत तुम्हाला माहिती, हा तर स्ट्रॉंग ॲसिडच आहे. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ॲसिड, स्ट्रॉंग बेस, so obviously it's a strong electrolyte. Salt of weak acid and strong base, but even though it is all of these three are strong electrolyte. हे तिघाचे तिघ काय आहेत? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट त्या ठिकाणी ते आहेत, राईट. आता आपण काय करू शकतो बाळांनो? आपण करू शकतो की बाबा यांची जी व्हॅल्यू आहे म्हणजे डेल्टा HCl प्लस डेल्टा O सोडियम ॲसिटेट ही व्हॅल्यू, आणि याच्यातून याची व्हॅल्यू तुम्ही वजा केली डेल्टा 0
NaCl. तर बघा तुम्हाला काय मिळतं, डेल्टा 0 H प्लस. हे काय ऍप्लिकेशन ऑफ कोलाच लॉ. कोलाच लॉ काय सांगतो, द मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन ऑफ एन इलेक्ट्रोलाइट इज इक्वल टू द सम ऑफ ionic conductance of individual ions of that particular electrolyte. मग पर्टिक्युलर इलेक्ट्रोलाइट HCl आहे आणि त्याचे आयन्स कुठले, H प्लस आणि Cl मायनस. म्हणून H प्लसचा आयनिक कंडक्टिव्हिटी प्लस Cl मायनस ची आयनिक कंडक्टिव्हिटी. तसंच सोडियम ऍसिटेट मध्ये ऍसिटेट आयनची कंडक्टिव्हिटी प्लस Na प्लस ची कंडक्टिव्हिटी, राईट, आणि मायनस Na प्लस ची कंडक्टिव्हिटी मायनस Cl मायनस ची कंडक्टिव्हिटी. तुम्ही बघा Cl मायनस प्लस Cl मायनस डेल्टा gets cancelled, plus delta Na plus minus delta Na plus also gets cancelled, and you are left with what, delta O H plus and delta O acetate anion. This is equal to what? This is equal to nothing but the molar conductivity of acetic acid, right? And hence, and that is how you can actually calculate the molar conductivity of a weak electrolyte at infinite dilution by calculating the molar conductivity at infinite dilution of strong electrolyte. Strong electrolyte ची व्हॅल्यू तुम्हाला मिळाला एक्स्ट्रापोलेट करून, त्यांना तुम्ही प्लस मायनस करून वीक इलेक्ट्रोलाइट ची मोलर कंडक्टिव्हिटी त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकता. आले लक्षात? ठीक आहे, चलो. सो मुव्हिंग अहेड, आता मोलर कंडक्टिव्हिटी आणि डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ अ वीक इलेक्ट्रोलाइट. तर डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ अ वीक इलेक्ट्रोलाइट आणि मोलर कंडक्टिव्हिटी यांचं काय कोरिलेशन आहे? तर यांचं कोरिलेशन आहे डिग्री ऑफ डिसोसिएशन इज इक्वल टू लॅम्बडा C डिवाइडेड बाय लॅम्बडा O, where lambda C is equal to what? Where your lambda C is equal to conductivity. Lambda C is equal to conductivity at concentration C. At concentration C. और तुम्ही म्हणू शकता की बाबा at given concentration. काय म्हणू शकता तुम्ही? ॲट गिवन कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे कंडक्टिव्हिटी किंवा इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टिव्हिटी ॲट अ गिवन कॉन्सन्ट्रेशन हे तुम्ही म्हणू शकता. आणि डेल्टा O म्हणजे काय? कंडक्टिव्हिटी ॲट इनफायनाइट डायल्युशन. काय, सॉरी, कंडक्टिव्हिटी ॲट इनफायनाइट डायल्युशन. So that is how your lambda, sorry, your alpha can be calculated. So तुमचा weak electrolyte चा degree of dissociation कसा असतो? तर बाबा conductivity at concentration C or given concentration divided by conductivity at infinite dilution. आलं लक्षात? ठीक आहे, चलो moving ahead then. Measurement of conductivity cell and cell constant of electrolyte. आता measurement कंडक्टिव्हिटीची मेजरमेंट जी तुम्ही करतात ती कशी करतात ते बघा. ती करण्यासाठी तुम्हाला घ्यावं लागेल, आधी काय घ्यावं लागेल तुम्हाला, यू नीड टू टेक अ कंडक्टिव्हिटी सेल. आणि कंडक्टिव्हिटी सेल काय असते ते समजून घ्या आधी. कंडक्टिव्हिटी सेल मध्ये हे जे सोल्युशन आहे, या सोल्युशनची तुम्हाला काय काढायची आहे? कंडक्टिव्हिटी. सोल्युशन वूज कंडक्टिव्हिटी, whose conductivity is to be measured. It is a solution whose conductivity is to be measured. हे दोघं काय आहेत? प्लॅटिनम प्लेट्स किंवा तुम्ही त्यांना प्लॅटिनम इलेक्ट्रोड्स पण म्हणू शकता. तुम्ही त्यांना काय म्हणू शकता? यू कॅन ऑल्सो कॉल देम ॲज प्लॅटिनम इलेक्ट्रोड्स. and this platinum electrodes or these platinum plates, they are coated with
platinum black. What? They are coated with platinum black, which is obtained by electrolysis of chloroplatinic acid. Chloroplatinic acid जर तुम्ही इलेक्ट्रोलायसिस केलं सॉरी, तर तुमच्या या प्लॅटिनम इलेक्ट्रोड वरती प्लॅटिनम ब्लॅक तुम्हाला डिपॉझिट झालेला सापडेल. ठीक आहे. बाकी हे सगळं कशामध्ये आहे? ऑल ऑफ दिस इन द ग्लास ट्यूब. ओके. आणि हे दोन प्लॅटिनम प्लेट्स वायरनी कनेक्टेड आहे. वायरनी कशाला कनेक्टेड आहे? these are the wires connected to external circuit. All of this is connected to external circuit. So ही जी आखी सिस्टीम आहे ती तुमच्या ग्लास मध्ये प्लॅटिनम प्लेट्स किंवा प्लॅटिनम इलेक्ट्रोड्स म्हणा विच आर कोटेड विथ प्लॅटिनम ब्लॅक. ठीक आहे. आणि ही पूर्ण असेंबली थ्रू वायर इज कनेक्टेड टू एक्सटर्नल सर्किट. ही पूर्ण असेंबली ज्या बीकर किंवा कंटेनर मध्ये तुम्ही इमर्स करता किंवा बुडवता ज्या सोल्युशन मध्ये त्याची तुम्हाला कंडक्टिव्हिटी मेजर करायची असते. तर त्याचा हा पूर्ण अख्खाचा अख्खा काय असतो? सेटअप असतो. हा त्याचा सेटअप अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळतो. ठीक आहे. आता अरे सॉरी, याच्यानंतर ही झाली तुमची कंडक्टिव्हिटी सेल. ओके. ही पूर्ण झाली तुमची कंडक्टिव्हिटी सेल. आता पुढे आपण बघूया की बाबा सेल कॉन्स्टंट, एखाद्या इलेक्ट्रोलाइटचा सेल कॉन्स्टंट म्हणजे असतो तरी काय. तर तुम्हाला माहिती असेल की बाबा जेव्हा आपण कंडक्टिव्हिटीचं इक्वेशन बघितलं होतं, काय होतं कंडक्टिव्हिटीचं इक्वेशन? K इज इक्वल टू 1/R इंटू L/A. राईट. K इज इक्वल टू 1/R इंटू L/A किंवा K इज इक्वल टू G इंटू L/A घेऊ शकता. ठीक आहे. आता हा जो L/A रेशियो आहे ना, दिस रेशियो इज कॉल्ड एज सेल कॉन्स्टंट. या रेशियोलाच मुलांना काय म्हणतात बरं? दिस रेशियो इज कॉल्ड एज सेल कॉन्स्टंट. सो सेल कॉन्स्टंट ऑफ अ गिवन सेल, it is the ratio of length of the conductor to the area of cross section of the conductor. कंडक्टरची लेंथ आणि त्याचा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन यांचा जो रेशिओ असतो तो कॉन्स्टंट असतो आणि त्यालाच म्हणतात सेल कॉन्स्टंट. म्हणजेच काय? इन अदर वर्ड्स, K is equal to cell constant. K is equal to cell constant divided by R. R म्हणजे काय? Resistance. So that is how conductivity and cell constant are connected, or you can say correlated. आले लक्षात? सो अशा प्रकारे तुम्ही एखाद्या इलेक्ट्रोलाइटचा सेल कॉन्स्टंट काढू शकता. आता याचा आणि कंडक्टिव्हिटी मेजरमेंटचा कसा संबंध आहे ते बघा. कंडक्टिव्हिटी अँड मोलर कंडक्टिव्हिटी कॅल्क्युलेशन्स. आता कंडक्टिव्हिटी तुम्ही करायला गेला तर बघा, कंडक्टिव्हिटीचा फॉर्म्युला काय तुमच्या समोर आहे. तुम्हाला जर कंडक्टिव्हिटी काढायची असेल तर तुम्हाला सेल कॉन्स्टंट काढावं लागेल आणि काय? रेजिस्टन्स. सेल कॉन्स्टंटची व्हॅल्यू काय असते? कॉन्स्टंट असते. आणि रेजिस्टन्स तुम्ही मेजर करू शकता. सो सेल कॉन्स्टंटच्या कॉन्स्टंट व्हॅल्यूला तुम्ही रेजिस्टन्सने डिवाइड केलं तर यू विल गेट द कंडक्टिव्हिटी. राईट. आणि सपोज तुम्हाला रेजिस्टन्स काढायचा असेल, इफ यू वॉन्ट टू फाइंड आउट द रेजिस्टन्सचा फॉर्म्युला काय आहे बरं? रेजिस्टन्स तुम्ही काढायला गेला तर रेजिस्टन्स इज इक्वल टू सेल कॉन्स्टंट डिवाइड बाय कंडक्टिव्हिटी. कंडक्टिव्हिटी ऑफ व्हॉट? KCl सोल्युशन. KCl काय आहे बाळांनो? KCl इज अ रेफरन्स. KCl इज रेफरन्स सोल्युशन. ठीक आहे. सो अशा प्रकारे ते सर्वचे सर्व त्या ठिकाणी कनेक्टेड आहेत. आणि लास्ट वाला आहे मोलार कंडक्टिव्हिटी. आता मोलार कंडक्टिव्हिटी कॅल्क्युलेशन कसे असतात तुम्हाला पण माहिती आहे की बाबा K ची व्हॅल्यू बघा कशी काढता. सेल कॉन्स्टंट ला तुम्ही R ने डिवाइड केलं. R तुम्ही कसा काढला? R इज इक्वल टू सेल कॉन्स्टंट डिवाइड बाय K KCl. K KCl काय? कंडक्टिव्हिटी ऑफ अ KCl रेफरन्स सोल्युशन. ती व्हॅल्यू तुम्ही इथे टाकली तुम्हाला मिळणार कंडक्टिव्हिटी. आता ही कंडक्टिव्हिटी आणि मोलर कंडक्टिव्हिटी दे आर कनेक्टेड बाय अ फॉर्म्युला विच सेज डेल्टा M इज इक्वल टू 1000 इंटू K/C. डेल्टा M इज इक्वल टू 1000 इंटू K/C. हा फॉर्म्युला आपण याच्या आधी सुद्धा बघितलेला आहे.
राईट. याच्या आधी हा फॉर्म्युला बघितला आहे त्यामुळे तुम्हाला हा फॉर्म्युला आठवत असेलच. राईट. ठीक आहे. चलो आता आपण निघूया पुढे. आता नेक्स्ट आहे इलेक्ट्रोकेमिकल सेल आणि त्यांचे टाइप्स. इलेक्ट्रोकेमिकल सेल आणि टाइप्स. पहिली गोष्ट, इलेक्ट्रोकेमिकल सेल म्हणजे काय? इलेक्ट्रोकेमिकल सेल म्हणजे इट इज अ सेल. एकच मिनिट, स्लाइड पुढे मागित तर नाही गेली ना आपली? ओके ठीक आहे, बरोबर आहे. इलेक्ट्रोलायटिक सेल, ठीक आहे. इलेक्ट्रोलायटिक सेल, गॅल्व्हॅनिक सेल. त्याच्या आधी लक्षात घेऊया की इलेक्ट्रोकेमिकल सेल म्हणजे काय असतं. इलेक्ट्रोकेमिकल सेल, बघा इलेक्ट्रोकेमिकल सेल म्हणजे काय? इलेक्ट्रोकेमिकल इज अ सेल wherein इलेक्ट्रोलाइट्स एखाद्या सबस्टन्सचे त्याच्या स्वतःच्या सोल्युशन मध्ये डिप्ट असतात. काय? एखाद्या सबस्टन्सचे इलेक्ट्रोलाइट त्याच्या स्वतःच्या सोल्युशन मध्ये डिप्ट असतात. ओके, अशा दोन सेल असतात आणि ह्या दोन सेल एकमेकांना कनेक्टेड असतात बाय वायर थ्रू एक्सटर्नल सर्किट. एक तर हे असतं किंवा एखादा सबस्टन्स फ्यूज स्टेट मध्ये असतो किंवा ॲक्वेस स्टेट मध्ये असतो आणि त्याच्यामध्ये एक इनर्ट इलेक्ट्रोड असतो, वेगळा कुठला तरी एक वेगळा इनर्ट इलेक्ट्रोड असतो. त्या इनर्ट इलेक्ट्रोड मध्ये तो इनर्ट इलेक्ट्रोड रिॲक्ट नाही करत ऑब्विसली. ओके, तो इनर्ट इलेक्ट्रोड कधीच रिॲक्ट नाही करत आणि तो इलेक्ट्रोड ती रिॲक्शन कॅरी आउट करतो. आता इलेक्ट्रोडची गोष्ट तुम्ही म्हणाल तर इलेक्ट्रोकेमिकल सेलमध्ये इलेक्ट्रोड्स असतात. राईट. आता हे इलेक्ट्रोड्स तुम्हाला पण माहिती, देर आर टू टाइप्स ऑफ इलेक्ट्रोड्स. कुठले? एक आहे कॅथोड आणि एक आहे एनोड. कॅथोड आणि एनोड. आता एनोड वरती काय होतं बघा, दोघेही इलेक्ट्रोड्स वरती. पहिली गोष्ट, इलेक्ट्रोकेमिकल सेल मध्ये कुठली रिॲक्शन होते? रेडॉक्स रिॲक्शन होते. काय होते? रेडॉक्स रिॲक्शन. आणि तुम्हाला पण माहिती आहे की रेडॉक्स रिॲक्शन कॅन बी स्प्लिट. रेडॉक्स रिॲक्शन कॅन बी स्प्लिट इनटू टू हाफ्स. कुठले कुठले टू हाफ्स? एक आहे तुमचा ऑक्सिडेशन हाफ आणि दुसरा काय आहे? रिडक्शन हाफ. एक आहे ऑक्सिडेशन हाफ, दुसरा आहे रिडक्शन हाफ. त्याच जी रेडॉक्स रिॲक्शन आहे तिला मी दोन तुकड्यात स्प्लिट केलं. तुम्ही जर रेडॉक्स रिॲक्शन नीट शिकला असाल लास्ट इयर तर तुम्हाला आठवत असेल की प्रत्येक रेडॉक्स रिॲक्शनला तुम्ही दोन तुकड्यामध्ये स्प्लिट त्या ठिकाणी करू शकता. तर दोन स्प्लिट पैकी एक असतो ऑक्सिडेशन हाफ, एक असतो रिडक्शन हाफ. त्यापैकी ज्या इलेक्ट्रोड वरती ऑक्सिडेशन हाफ होते, ज्या इलेक्ट्रोड वरती ऑक्सिडेशन हाफ होते त्याला म्हणता एनोड. त्याला काय म्हणता? एनोड. आणि ज्या इलेक्ट्रोड वरती रिडक्शन हाफ होते, ज्या इलेक्ट्रोड वरती रिडक्शन हाफ होते त्याला म्हणतात कॅथोड. बेसिकली एनोड वरती होतो लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. लॉस ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजेच काय? ऑक्सिडेशन. लॉस ऑफ इलेक्ट्रॉन हॅपन्स ऑन एनोड अँड गेन ऑफ इलेक्ट्रॉन. गेन ऑफ इलेक्ट्रॉन्स हॅपन्स ऑन द कॅथोड. एवढंच काय तो पूर्णचा पूर्ण गेम आहे इलेक्ट्रोकेमिकल सेलचा. आणि हे सगळं ज्या कंटेनर मध्ये किंवा ज्या कंटेनर म्हणा किंवा ज्या असेंब्ली मध्ये होत असतं त्यालाच आपण म्हणतो इलेक्ट्रोकेमिकल सेल. ओके. आता या इलेक्ट्रोकेमिकल सेलचे बाळांनो दोन टाइप्स आहे. मी ऍक्च्युली पुढे मागे गेलं का? ठीक आहे, हरकत नाही. पुढच्या ह्याच्यात मी सांगितलं चुकीनं, दॅट्स माय मिस्टेक. पण एनिवेज, तर ह्या इलेक्ट्रोकेमिकल सेलचे दोन टाइप्स आहे. एक इलेक्ट्रोलायटिक सेल आणि एक गॅल्व्हॅनिक किंवा व्होल्टाइक सेल म्हणा. ठीक आहे. आता इलेक्ट्रोलायटिक सेल मध्ये काय होतं बाळांनो? इथे एखादी अशी रिॲक्शन जसं की इलेक्ट्रोलायसिस ही जी रिॲक्शन आहे ही स्पॉन्टेनियस रिॲक्शन, सॉरी, इलेक्ट्रोलायसिस ही जी रिॲक्शन ही नॉन स्पॉन्टेनियस रिॲक्शन आहे. या रिॲक्शन मध्ये तुम्ही एखादा कंपाऊंड जो अदरवाइज त्याचा बॉन्ड ब्रेक नाही करत त्याला तुम्ही बाय युजिंग इलेक्ट्रिक करंट ब्रेक करता. म्हणजेच काय? नॉन स्पॉन्टेनियस रिॲक्शन. नॉन स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन.
non-spontaneous chemical reaction such as non-spontaneous chemical reactions such as electrolysis. Non-spontaneous chemical reactions such as electrolysis is brought about by an influence of external current, किंवा इलेक्ट्रिसिटी म्हणा. In other words, in electrolytic cell, electrical energy is converted. Electrical energy is converted into a chemical energy. इलेक्ट्रिकल एनर्जीचा यूज करून एक अशी रिएक्शन केली जाते जी रिएक्शन अदरवाइज होत नाही, म्हणजे नॉन स्पॉन्टेनियस. सो बेसिकली इन इलेक्ट्रोलाइटिक सेल अ नॉन स्पॉन्टेनियस केमिकल रिएक्शन इज ब्रॉट अबाउट बाय यूजिंग एन एक्सटर्नल इलेक्ट्रिक करंट. एवढंच काय ते आहे, म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड बेसिकली इनटू केमिकल एनर्जी. त्याला म्हणता तुम्ही इलेक्ट्रोलाइटिक सेल. आणि इलेक्ट्रोलाइटिक सेल मध्ये बाळांनो जो एनोड असतो, एनोड वरती असतो पॉझिटिव्ह चार्ज. काय असतो? पॉझिटिव्ह चार्ज. आणि जो कॅथोड असतो, कॅथोड वरती असतो नेगेटिव्ह चार्ज. काय असतो? कॅथोड वरती नेगेटिव्ह चार्ज. ठीक आहे. तो झाला तुमचा इलेक्ट्रोलाइटिक सेल. आता गॅल्व्हॅनिक किंवा व्होल्टाइक सेल काय? आता गॅल्व्हॅनिक किंवा व्होल्टाइक सेल मध्ये मित्रांनो, अरे अगोदरच करायची काय गरज नाही. गॅल्व्हॅनिक किंवा व्होल्टाइक सेल मध्ये काय की एखादी स्पॉन्टेनियस केमिकल रिएक्शन, एखादी स्पॉन्टेनियस केमिकल रिएक्शन, spontaneous chemical reaction produces electric current. एखादी स्पॉन्टेनियस केमिकल रिएक्शन प्रोड्युसेस इलेक्ट्रिक. इथे काय नॉन स्पॉन्टेनियस रिएक्शनला तुम्ही घडवून आणतात. नॉन स्पॉन्टेनियस रिएक्शन तुम्ही स्पॉन्टेनियस करता बाय युजिंग इलेक्ट्रिकल एनर्जी. इथे स्पॉन्टेनियस केमिकल रिएक्शन घेतात आणि तिच्यापासून एनर्जी प्रोड्यूस करतात. म्हणजे बेसिकली हियर व्हॉट हॅपन इज दॅट केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी. म्हणजेच काय बॅटरी, आपल्या ज्या बॅटरी असतात त्या काय करतात केमिकल एनर्जीला इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये कन्वर्ट करतात. So basically chemical energy is converted into electrical energy. Chemical energy converted into electrical energy जे आहे ते घडतं गॅल्व्हॅनिक आणि व्होल्टाइक सेल मध्ये. म्हणजे तुम्ही त्याला म्हणू शकता, in other words you can call this as batteries. काय म्हणू शकता याला तुम्ही बाळांनो? बॅटरीज. कारण बॅटरी तेच करता ना, एखादी स्पॉन्टेनियस केमिकल रिएक्शन असेल, ही स्पॉन्टेनियस केमिकल रिएक्शन एखादी इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करते आणि ती इलेक्ट्रिसिटी मध्ये आपण व्होल्ट मध्ये मेजर करतो. 2 व्होल्ट, 3 व्होल्ट, 10 व्होल्ट, 11 व्होल्ट लाईक दॅट. ठीक आहे. सो बेसिकली काय केमिकल एनर्जी इज प्रोड्युसिंग इलेक्ट्रिसिटी. ठीक आहे. आणि गॅल्व्हॅनिक आणि व्होल्टाइक सेल मध्ये काय असतं, इथे एनोड जसा पॉझिटिव्ह चार्ज आहे याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट असतं. इथे तुमच्या एनोड वरती असतो नेगेटिव्ह चार्ज. काय असतो बाळांनो? नेगेटिव्ह चार्ज. आणि तुमच्या कॅथोड वरती असतो पॉझिटिव्ह चार्ज. काय असतो कॅथोड वरती? पॉझिटिव्ह चार्ज. अशा प्रकारे दोघांचं को रिलेशन आणि दोघांमधला डिफरन्स त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतो. ओके. ठीक आहे. चलो आता आपण पुढे निघूया. हे तर झालं तुम्हाला मगाशी मी उलट सांगितलं गेलं, राईट. आता इलेक्ट्रोलाइटिक सेल इन्व्हॉल्विंग इलेक्ट्रोलायसिस ऑफ मॉल्टन NaCl. आता मॉल्टन NaCl जर असेल इलेक्ट्रोलायसिस कसं होतं ते आपण बघूया. तर सगळ्यात आधी
तुम्ही इलेक्ट्रोलायटिक सेल घेतली. इलेक्ट्रोलायटिक सेल म्हणजे काय तुम्हाला मी मगाशी पण सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो की इलेक्ट्रोलायटिक सेल मध्ये तुम्ही बाय युजिंग एक्सटर्नल इलेक्ट्रिक करंट तुम्ही अशी रिॲक्शन पुढे ढकलता जे अदरवाइज नॉन स्पॉन्टेनियस आहे. सो बेसिकली यू आर कन्वर्टिंग नॉन स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन into spontaneous, म्हणजे बेसिकली यू आर कन्वर्टिंग नॉन स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन टू स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन बाय युजिंग इलेक्ट्रिक करंट. ठीक आहे. सो इथे आता बघा ह्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की आपण जे करतो ते मॉल्टन NaCl म्हणजेच काय, फ्युज्ड NaCl. फ्युज NaCl ला आपण काय करतो, त्याची फ्युज NaCl चं आपण करतो इलेक्ट्रोलायसिस. तर NaCl ला तुम्ही फ्यूज केलं म्हणजे काय केलं भावांनो, मेल्ट केलं. तुम्ही NaCl ला मेल्ट केल्यावर Na+ आणि Cl- हे दोन आयन तुम्हाला मिळणार, राईट. आता अदरवाइज यांचं इलेक्ट्रोलायसिस होणार नाही. तुम्ही जर यांना तसंच ठेवलं तर ते पुन्हा कंबाईन होतील आणि NaCl सॉल्ट म्हणजे तुमचा जो सॉल्ट आहे सॉलिड स्टेट वाला तो पुन्हा बनेल. पण आपण तसं होऊ देत नाही. आपण याच्यामध्ये काय करतोय, इलेक्ट्रोलायसिस मॉल्टन NaCl आपण घेतो आणि त्याला आपण इलेक्ट्रोलायटिक सेल मध्ये टाकतो. बेसिकली इलेक्ट्रोलायटिक सेल जी आहे ती मॉल्टन NaCl मध्ये डीप किंवा इमर्स केलेली आहे आणि याच्यामध्ये दोन इलेक्ट्रोड आहे, कार्बन इलेक्ट्रोड. कार्बन म्हणा किंवा तुम्ही यांना म्हणू शकता ग्राफाइट इलेक्ट्रोड. द बेटर वर्ड इज ग्राफाइट इलेक्ट्रोड ओनली, कारण कार्बनचे ग्राफाइट इलेक्ट्रोडच यूज केले जातात. डायमंडचे तर काही इलेक्ट्रोड बनत नाही. सो इट्स अ ग्राफाइट ओनली, कारण ग्राफाइट इज अ व्हेरी गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. डायमंड तर कंडक्टर नाहीच आहे, तुम्हाला माहिती आहे. इट्स अ बॅड कंडक्टर किंवा इन्सुलेटर म्हणा त्याला. तो याचा तो इलेक्ट्रोड जो नेगेटिव्ह चार्जला अटॅच आहे, हा नेगेटिव्ह चार्ज, त्याला आपण काय म्हणतो, कॅथोड. जो पॉझिटिव्ह चार्जला अटॅच आहे त्याला आपण काय म्हणतो बाळांनो, एनोड. सो कार्बनचा तो इलेक्ट्रोड किंवा ग्राफाइट इलेक्ट्रोड जो नेगेटिव्ह टर्मिनलला अटॅच आहे बॅटरीच्या एक्सटर्नल सर्किटला, त्याला आपण म्हणतो कॅथोड. जो नेगेटिव्हला आहे तो, जो पॉझिटिव्ह टर्मिनलला अटॅच आहे त्याला आपण म्हणतो एनोड. ठीक आहे. खाली काय, मॉल्टन NaCl सोल्युशन. आता मॉल्टन NaCl सोल्युशन मध्ये असतात तुमच्याकडे दोन आयन्स, Na+ अँड Cl-. ठीक आहे. आता Na+ वरती पॉझिटिव्ह चार्ज आहे, Cl- वरती काय, नेगेटिव्ह चार्ज आहे. एनोड वरती काय चार्ज आहे, पॉझिटिव्ह. म्हणजे एनोड कडे कोण अट्रॅक्ट होणार, एनोड कडे अट्रॅक्ट होणार तुमचा Cl- मुलांनो, आणि कॅथोड कडे कोण अट्रॅक्ट होणार बाळांनो, Na+, राईट. Na+ वुड गेट अट्रॅक्टेड टू कॅथोड, कारण कॅथोड वरती आहे नेगेटिव्ह चार्ज, आणि Cl- वुड गेट अट्रॅक्टेड टू एनोड, कारण एनोड वरती आहे पॉझिटिव्ह चार्ज. ठीक आहे. आता यांच्या इलेक्ट्रोकेमिकल रिॲक्शन कशा होता त्या बघूया. तर बघा, पहिलं आहे तुमची ऑक्सिडेशन हाफ रिॲक्शन. कुठली, ऑक्सिडेशन हाफ रिॲक्शन. आता ही ऑक्सिडेशन हाफ रिॲक्शन कुठे होणार बाळांनो, दिस विल हॅपन ऍट एनोड. एनोड वरतीच ऑक्सिडेशन होतं की नाही, ऑक्सिडेशन हॅपन्स ऍट एनोड ओनली. काय होणार, तुमचा जो Cl- आहे, Cl- वुड गेट व्हॉट, तुमचा Cl- होणार पूर्णपणे ऑक्सिडाइज. त्या ठिकाणी काय होणार, ऑक्सिडाइज. सो सी हवा तर 2Cl- घ्या, 2Cl- दिस वुड फॉर्म, किंवा एकच घेतो मी, चला हा Cl-. ठीक आहे. हा काय होणार, इट विल फॉर्म अ नॉर्मल Cl-G प्लस E-. त्यांनी काय केला, इलेक्ट्रॉन इव्हॉल्व केला. कारण एनोड वरती काय होतं बाळांनो, एनोड वरती होतं ऑक्सिडेशन. मग हे ऑक्सिडेशनच केलं ना मी. Cl- ने इलेक्ट्रॉन देऊन टाकला आणि Cl-G बनला. तसाच दुसरा Cl- पण काय करणार, क्लोरीन G मध्ये गेला आणि E- इव्हॉल्व करून दिला. ठीक आहे. दिस इज व्हॉट हॅपन्स. आता ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसला म्हणता प्रायमरी प्रोसेस. काय म्हणता, प्रायमरी प्रोसेस. In primary process, Cl- is losing electron to form Cl, neutral chlorine gas.
इथे पण न्यूट्रल क्लोरीन गॅस. सो प्रायमरी प्रोसेस मध्ये तुम्हाला हे मिळालं, राईट, ऍट एनोड. आता सेकंडरी प्रोसेस. सेकंडरी प्रोसेस मध्ये काय होतं बरं? सेकंडरी प्रोसेस मध्ये ClG प्लस ClG हे दोघं कंबाईन करतात आणि यू गेट Cl2G गॅस. बेसिकली क्लोरीन गॅस, अरे यार, बेसिकली क्लोरीन गॅस, बेसिकली व्हाट? क्लोरीन गॅस gets evolved. What? Chlorine gas gets evolved at anode. At anode ला काय होतो? क्लोरिक गॅस त्या ठिकाणी इव्हॉल्व होतो. ठीक आहे. आता तुम्ही जर ह्या प्रोसेस मध्ये बघितलं असेल तर इलेक्ट्रॉन रिलीज झाला बघा. हा आता हा जो इलेक्ट्रॉन रिलीज झाला, हा रिलीज झालेला इलेक्ट्रॉन कुठे जातो? एक्सटर्नल सर्किट मध्ये जातो. कुठे जातो? एक्सटर्नल सर्किट मध्ये. आणि मग एक्सटर्नल सर्किट मध्ये गेल्यानंतर, एक्सटर्नल सर्किट मध्ये ही जी बॅटरी आहे तीच तुमची एक्सटर्नल सर्किट आहे. याला म्हणता येईल एक्सटर्नल सर्किट. हा इलेक्ट्रॉन तुमचा गेला बॅटरीमध्ये किंवा एक्सटर्नल सर्किटमध्ये आणि तो इलेक्ट्रॉन बॅटरी नंतर पुन्हा कुठे आला? कॅथोड मध्ये आला. सॉरी, कॅथोड इकडे. तो इकडे हा बघा, Cl मायनस इकडे. हिअर इज युअर Cl मायनस. Cl मायनस ने इथे इलेक्ट्रॉन देऊन टाकला एनोडला, Cl2 गॅस बाहेर निघाला आणि हा जो इलेक्ट्रॉन आहे, हा इलेक्ट्रॉन असा ट्रॅव्हल करत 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 गेला तुमच्या बॅटरीमध्ये. बॅटरी नंतर तो इलेक्ट्रॉन कुठे आला? तुमच्या कॅथोड मध्ये आला. कुठे आला? कॅथोड. सो बेसिकली बॅटरी जी आहे, बॅटरी इज ऍक्टिंग और वर्किंग ॲज अ इलेक्ट्रॉन पंप. बॅटरी इज ऍक्टिंग ॲज अ इलेक्ट्रॉन पंप. आणि काय करते ती बॅटरी? तुमच्या एनोड पासून इलेक्ट्रॉन काढते आणि कॅथोड कडे सोडते. काय करते? एनोड पासून इलेक्ट्रॉन काढते आणि कॅथोड कडे सोडते. सो बॅटरी इज यू ऍक्टिंग ॲज अ इलेक्ट्रॉन पंप. आलं लक्षात? इथपर्यंत क्लिअर? आता तो जो इलेक्ट्रॉन आहे तो येतो कॅथोड मध्ये. आता कॅथोड मध्ये आल्यावर काय होतं? तुम्हाला पण माहिती की बाबा कॅथोड मध्ये होतं रिडक्शन हाफ, राईट? रिडक्शन हाफ ऍट कॅथोड. ऍट कॅथोड जो इलेक्ट्रॉन रिलीज झालेला आहे तो इलेक्ट्रॉन तुमचा Na प्लस जो आहे तुमचा लिक्विड फॉर्म मधला, इट ऍक्सेप्ट्स द इलेक्ट्रॉन and gets deposited. हा सोडियम इन द फॉर्म ऑफ सॉलिड काय झाला? डिपॉझिट झाला. कुठे डिपॉझिट झाला? कॅथोड वरती. कुठे? कॅथोड वरती. आणि कसं? Cl मायनस ऑक्सिडाइज झाला, त्याने इलेक्ट्रॉन रिलीज केला. हा रिलीज झालेला इलेक्ट्रॉन या इलेक्ट्रोड वरून बॅटरीमध्ये गेला. बॅटरीमध्येच एक्सटर्नल सर्किट आणि व्हाया बॅटरी इट केम टू कॅथोड. कॅथोड मध्ये आल्यावर त्याने तो इलेक्ट्रॉन कोणाला दिला? Na प्लस ला दिला आणि सोडियम काय झाला तिथे? डिपॉझिट. इन अदर वर्ड्स इलेक्ट्रोलायसिस ऑफ molten NaCl. Electrolysis of molten NaCl produces sodium metal at cathode and Cl2 gas, chlorine gas at anode. तुम्हीच मला सांगा, जर मी समजा NaCl घेतलं आणि मेल्ट केलं आणि असंच ठेवलं तर सोडियम गॅस क्लोरीन गॅस पूर्ण वेगळे होणार का? हा, बिलकुल वेगळे होणार नाही. दोघं पुन्हा कंबाईन करतील आणि NaCl सॉल्ट बनेल. पण आपण इथे त्यांना वेगळं करण्यामध्ये सक्सेसफुल झालो. कशामुळे? बाय युजिंग एक्सटर्नल सर्किट और बॅटरी. या बॅटरीमुळे शक्य झालं. आणि म्हणूनच मी म्हणत होतो की इलेक्ट्रोलायसिस सेल ही अशी सेल असते जिथे नॉन स्पॉन्टेनियस रिएक्शनला तुम्ही स्पॉन्टेनियस करू शकता बाय युजिंग एक्सटर्नल सर्किट. ओके, ठीक है, चलो. तो अभी आगे बढ़ते हैं, पुढे जाऊया. आता इलेक्ट्रोलायसिस ऑफ एक्वियस NaCl. एक्वियस NaCl तर सपोज मी जसं मी मॉल्टन NaCl चं इलेक्ट्रोलायसिस केलं तसंच इलेक्ट्रोलायसिस सपोज मी एक्वियस NaCl चं केलं तर बाहेरनं काय होईल? तर बघा, एक्वियस NaCl. आता एक्वियस NaCl म्हणजे तिथे NaCl पण आहे आणि वॉटर पण आहे, राईट? मग तुमचा NaCl
कसा मला डिसोसिएट होतो, NaCl डिसोसिएट्स ॲज Na+. आता मला इथे AQ लिहावं लागेल कारण हे ॲक्वेटेड फॉर्म मध्ये आहेत की नाही. मागच्या केसमध्ये पूर्ण प्युअर लिक्विड होतं म्हणून तिथे मी L लिहिलं, इथे मी L लिहू शकत नाही, मला ॲक्वियस लिहावं लागेल. AQ प्लस Cl मायनस AQ हे दोन आयन्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील, राईट. आणि तुम्हाला माहिती आहे की वॉटर सुद्धा काय करतं, वॉटर ऑल्सो अंडरगोज ऑटो आयनायझेशन. काय करतं वॉटर, ऑटो आयनायझेशन. वॉटरचं ऑटो आयनायझेशन झाल्यावर सुद्धा तुम्हाला काय मिळणार, इट ऑल्सो गिव्स यू टू टाइप्स ऑफ आयन्स, एक H प्लस आणि एक OH मायनस. आता हवं तर मी H3O प्लस प्लस OH मायनस लिहू शकतो, पण त्याची काही आवश्यकता नाहीये. तुम्हाला आता हे समजणं महत्वाचं आहे की आयन्स कुठले कुठले आहेत, H प्लस प्लस OH मायनस. अशा प्रकारे तुम्हाला दोन कटायन दोन अनायन त्या ठिकाणी मिळालेले आहेत. आता एनोड आणि कॅथोड वरती कुठली रिॲक्शन होणार हा खूप मोठा इम्पॉर्टंट पॉइंट आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला आजचं पहिले असं माहिती आहे की पहिली रिॲक्शन आपण लिहू कुठली पण घ्या, म्हणजे पहिले ऑक्सिडेशन लिहिला पाहिजे असं काय गरजेचं नाहीये. ठीक आहे, परंतु इथून इलेक्ट्रॉन रिलीज होतो ना, आणि इलेक्ट्रॉन रिलीज झाला तो कॅथोड मध्ये जातो, मग कॅथोड मध्ये तो इलेक्ट्रॉन ऍब्झॉर्ब केला जातो, त्याच्यामुळे कन्व्हेन्शनली तुम्हाला एनोडच पहिले लिहावं लागेल, राईट. सो ऑक्सिडेशन हा पुन्हा तेच ऍट कुठे होत आहे, इट हॅपन्स ऍट दी एनोड, राईट. आता बघा तुमच्याकडे दोन एनायन आहेत. व्हॉट डू यू हॅव, यू हॅव अ टू एनायन. आता वॉटर मध्ये जर मी H प्लस OH प्लस डायरेक्ट घेतलं तर ऍक्च्युअली ते चालणार नाही, म्हणून मी काय करणार, म्हणून मी वॉटरच घेणार, प्युअर वॉटर. ठीक आहे, आता बघा सगळ्यात आधी मी घेणार Cl मायनस. Cl मायनस ला मी डिपॉझिट करायला गेलो, I would get what, normal Cg plus E minus. काय झालं तुमचा क्लोरीन, your chlorine has got oxidized, right. आता याचं काहीतरी ऑक्सिडेशन पोटेन्शियल असणार, ती व्हॅल्यू काय मला पाठ नाही आहे, तुम्हाला पण नसली पाहिजे, पण काहीतरी व्हॅल्यू तर असणार त्याची, बरोबर. आता जसा तुमचा क्लोरीन या ठिकाणी ऑक्सिडाइज झाला तसाच तुमचा वॉटर सुद्धा ऑक्सिडाइज होणार. आता वॉटर कधी बघायला गेला बाहेर तर वॉटर मध्ये ऑक्सिडाइज व्हायला आहे काय बघा. वॉटर मध्ये हवं तर मी इथे लिहितो आणि पुन्हा पुसतो, नको तिथे नको लिहायला, इथे लिहितो वॉटर हा असा. वॉटर मध्ये तुम्हाला माहिती की हायड्रोजन वरती ऑलरेडी डेल्टा प्लस आहे, राईट, किंवा +1. वॉटरला मी स्प्लिट केलं तर मला मिळतो 2 हायड्रोजन प्लस प्लस चार्ज, ऑक्सिजन मायनस चार्ज. तो इथे हायड्रोजन ऑलरेडी ऑक्सिडाइज फॉर्म मध्ये आहे आणि ऑक्सिजन रिड्यूस फॉर्म मध्ये आहे. जर मी याचं ऑक्सिडेशन करायला गेलो तर हायड्रोजन तर ऑक्सिडाइज नाही होणार, कारण हायड्रोजन इज ॲट मॅक्झिमम ऑक्सिडाइज लेवल. इथे हायड्रोजन ऑलरेडी हायएस्ट ऑक्सिडाइज लेवलला आहे, परंतु ऑक्सिजन मात्र रिड्यूस होऊ शकतो, कारण ऑक्सिजन ची ऑक्सिडेशन स्टेट बघायला गेला वॉटरमध्ये तर -2 आहे, तर -2 पासून तो -1 ला येऊ शकतो टू फॉर्म अ पेरॉक्साइड, और इट कॅन ऑल्सो कम टू 0 ऑक्सिडेशन स्टेट where it will be releasing oxygen gas, right. So ऑक्सिडेशन रिॲक्शन जी आहे वॉटरची ती तशीच होते. त्या ठिकाणी तुमचा जो ऑक्सिजन गॅस असतो वॉटर 2H2O, राईट, हा काय करतो, इट रिलीजेस 4H प्लस, इट रिलीजेस 4 हायड्रोजन आहे ना, 4H प्लस प्लस 2O2 नाही, O2 4H प्लस प्लस O2 आणि एका ऑक्सिजनचे 2 इलेक्ट्रॉन, 4 ऑक्सिजनचे किती झाले, 4 इलेक्ट्रॉन. अशा प्रकारे 4 इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी त्यांना रिलीज केलेलं आहे. आता याचं पण काहीतरी ऑक्सिडेशन पोटेन्शियल असणार, समथिंग काहीतरी असणार, पण इथे वॉटर जो आहे, वॉटर हॅज लेस टेंडन्सी टू गेट ऑक्सिडाइज, water has less tendency to get oxidized than the your Cl minus. Cl minus जो ऑक्सिडाइज होतोय, सॉरी माय बॅड. मला सांगा क्लोरीन आणि ऑक्सिजन, क्लोरीन आणि ऑक्सिजन मध्ये या दोघांमध्ये जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी कोणाची आहे बाळांनो, क्लोरीन जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे की ऑक्सिजन जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे.
तर तुम्हाला पण माहिती आहे क्लोरीन प्लस ऑक्सिजन मध्ये क्लोरीनची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ही ऑक्सिजनपेक्षा कमी आहे. ऑक्सिजन इज मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह. ऑक्सिजनची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यू किती आहे बाळांनो? 3.5. क्लोरीनची किती आहे? 3.2 म्हणा किंवा 3.18 म्हणा. सो क्लोरीन रिड्यूस व्हायला तेवढं प्रेफर नाही करत, सॉरी रिड्यूस नाही, ऑक्सिडाइज. क्लोरीन ऑक्सिडाइज व्हायला जास्त प्रेफर करतो दॅन दी युअर ऑक्सिजन. ऑक्सिजन इथे ऑक्सिडाइज होतोय आणि क्लोरीन पण ऑक्सिडाइज होतोय, परंतु ऑक्सिजन ऑक्सिडाइज होणं हे क्लोरीन पेक्षा कमी फेवरेबल आहे. हे कशामुळे? या व्हॅल्यूजमुळे. ऑक्सिडेशन पोटेन्शियल ऑफ दिस रिॲक्शन इज हायर. दिस रिॲक्शन इज हायर दॅन दिस पर्टिक्युलर रिॲक्शन. आणि म्हणूनच इथे दिस रिॲक्शन, दिस फर्स्ट रिॲक्शन इज प्रेफर्ड. आणि म्हणून हिअर Cl2 गॅस, जे आपण लास्ट स्लाइडला पण बघितलं, प्रायमरी प्रोसेस मध्ये Clg बनतो, असे 2 Clg आले की Cl2 गॅस बनतो. कशामध्ये? सेकंडरी प्रोसेस मध्ये. मग इथे सेकंडरी प्रोसेस होणारच. Cl2 गॅस गेट्स रिलीज. हे कशामुळे झालं? तर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी फॅक्टर तर आहेच, ते तुम्हाला मी ट्रिक म्हणून सांगितलं. बट अदर दॅन दॅट वॉटरची ऑक्सिडाइज होण्याची टेंडेन्सी क्लोरीनच्या ऑक्सिडाइज होण्याच्या टेंडेन्सी पेक्षा कमी आहे. म्हणून इथे त्या ठिकाणी क्लोरीन गॅस रिलीज झालेला आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, आता रिडक्शन. आता तुम्ही जेव्हा रिडक्शन करायला जाता तर ऑक्सिडेशन हाफ तर झालं, आता दुसरं काय आहे? रिडक्शन हाफ. आता रिडक्शन हाफ ज्या तुम्ही घेता बाळांनो, रिडक्शन हाफ म्हणजे काय? बेसिकली तुमचा इलेक्ट्रॉन ऍड झालेला आहे, राईट. आता इलेक्ट्रॉन ऍड होतो तर पुन्हा तुमच्याकडे 2 कटायन आहेत. किती आहेत? 2 कटायन. एक आहे H+ आणि एक आहे तुमचा Na+. आता Na+ आणि H+ पैकी कुठे तुमचा कटायन ऍड होणार, तुमचा कटायन फायनली कुठे ऍड होणार, हे खूप जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे. आता इथे H+ आणि Na+, तुम्ही H+ मध्ये इलेक्ट्रॉन जर ऍड केला तर हायड्रोजन गॅस इव्हॉल्व होणार. आणि Na+ मध्ये जर तुम्ही सपोज इलेक्ट्रॉन ऍड केला तर काय होणार? Na+ म्हणजे सोडियम गॅस तुमचा त्या ठिकाणी काय होणार? डिपॉझिट होणार. कशावरती? कॅथोड वरती. पुन्हा तेच रिडक्शन हाफ आणि ऍट कॅथोड. हे जे इलेक्ट्रॉन रिलीज झाले तुमचे क्लोरीन कडून, ते इलेक्ट्रॉन एक तर तुम्ही Na+ मध्ये ऍड करू शकता. Na+ ॲक्वियस, इथे इलेक्ट्रॉन ऍड झाला तर तुम्हाला मिळणार सोडियम इन सॉलिड स्टेट डिपॉझिटेड ऍट द कॅथोड. ठीक आहे. किंवा जो हायड्रोजन आहे इथे जो हायड्रोजन आहे H+ आयन मध्ये, त्या हायड्रोजन मध्ये सुद्धा तुम्ही इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी ऍड करू शकता. सो 2H+, राईट. याच्यामध्ये इलेक्ट्रॉन ऍड झाला. आता बेसिकली एक नाही 2 इलेक्ट्रॉन ऍड होणार ना, आणि तुम्हाला काय मिळणार? H2 गॅस. काय मिळणार? H2 गॅस. आता इथे बघा, या दोघांमध्ये दोन्ही रिॲक्शनचं काहीतरी इलेक्ट्रॉन पोटेन्शियल असणार. ठीक आहे. आता इथे काय? रिडक्शन पोटेन्शियल. आता सोडियमची रिड्यूस होण्याची टेंडेन्सी हायड्रोजनच्या रिड्यूस होण्याच्या टेंडेन्सी पेक्षा कमी आहे. कारण हायड्रोजनला तुम्ही मेटल नॉन मेटल मध्ये नाही पकडू शकत, पण जर पकडायची गोष्ट झालीच तर हायड्रोजन इज नॉन मेटल. हायड्रोजन इज व्हॉट? नॉन मेटल. सोडियम इज नॉट अ नॉन मेटल. सोडियम इज अ प्युअर मेटल. त्याच्यामुळे सोडियम रिड्यूस होतोय. दिस इज नॉट फेवरेबल, दिस इज फेवरेबल. का? हायड्रोजन इज नॉन मेटल. हायड्रोजनची टेंडेन्सी आहे स्वतःला रिड्यूस करण्याची, सोडियमची नाही आहे. आणि त्याच्यामुळे इथे नेहमी काय होतं? हायड्रोजन गॅस गेट्स released. Your hydrogen gas gets released here. आले लक्षात? So basically Cl2 gas gets released. Cl2 gas पुढे रिलीज झाला तुमच्या एनोडला, कॅथोडला हायड्रोजन गॅस रिलीज झाला. आणि Cl2 गॅस रिलीज झाल्यावर इथे मागे उरला होता, काय उरला होता? H+ आयन, बरोबर. आणि इथे H+ आयन
इथे H प्लस आयन हवं तर मी याला वॉटर लिहू शकतो, हवं तर मला नीट लिहितो बघा. 2H प्लस घ्यायचं ना तुम्हाला, मग आपण घेऊया 2H2 घेऊया. ठीक आहे, 2H2 मध्ये 2 इलेक्ट्रॉन ऍड केले बाळांनो, तर 2 इलेक्ट्रॉन, अरे सॉरी, 2 हायड्रोजन मी रिलीज केले राईट इन द फॉर्म ऑफ गॅस, आणि बाकी काय उरले 2OH मायनस. काय उरले 2OH मायनस. तर तो OH मायनस आणि तो OH मायनस आणि तुमचा Na प्लस. Na प्लस हा ही रिॲक्शन झाली का? ही रिॲक्शन नाही झाली, ही रिॲक्शन झाली. तसंच इथे ही रिॲक्शन झाली, ही नाही झाली. तर ज्या रिॲक्शन मध्ये जे नाही घडलं, ह्या रिॲक्शन ही रिॲक्शन नाही घडली बरोबर, ही घडली इथे ह्या ठिकाणी. ही रिॲक्शन नाही घडली म्हणजे Na प्लस जसा आहे तसाच राहिला. या रिॲक्शनचा बाय प्रॉडक्ट काय आला OH मायनस. तो OH मायनस आणि Na प्लस हे कंबाईन होतात आणि तुम्हाला काय मिळतो NaOH. Na plus and OH minus, both of them combines to produce NaOH. तो या रिॲक्शनचा एक खूप चांगला बाय प्रॉडक्ट आहे, तो म्हणजे NaOH. ओके, आले लक्षात? ठीक आहे, चलो आता आपण पुढे निघूया. आता फॅराडेज लॉ ऑफ इलेक्ट्रोलायसिस. तुम्ही आता बघितलं, पहिले मी घेतला मॉल्टन NaCl, ज्या ठिकाणी सोडियम कॅथोडवरती डिपॉझिट झाला आणि क्लोरीन जो तुमचा आहे तो ऍनॉन वरती डिपॉझिट किंवा लिबरेट झाला. जेव्हा मी ॲक्वियस NaCl घेतलं तेव्हा Cl2, तेव्हा पण Cl2 गॅसच ऍनोड वरती रिलीज झाला, पण Na प्लस कॅथोड वरती रिलीज नाही झाला, तर हायड्रोजन गॅस रिलीज झाला. ठीक आहे, आता हा जो रिलीज झालाय, आता ह्या दोन्ही रिॲक्शन मॉल्टन NaCl आणि ॲक्वियस NaCl दोन्ही रिॲक्शन काय होत्या नॉन स्पॉन्टॅनियस. म्हणजे इलेक्ट्रिसिटी जर नसती तर त्या रिॲक्शन त्या ठिकाणी झाल्याच नसत्या. मग मी इलेक्ट्रिसिटी कंडक्ट केली त्याच्यामधून, म्हणून त्या रिॲक्शन झाल्या राईट. मग आता याचा अर्थ काय की जो ॲनोड आणि कॅथोड वरती सबस्टन्स डिपॉझिट झालाय, ॲनोड आणि कॅथोड या रिस्पेक्टिव्ह इलेक्ट्रोड वरती जो सबस्टन्स डिपॉझिट झाला किंवा जो काही गॅस लिबरेट झाला, याचं आणि जेवढी इलेक्ट्रिसिटी मी त्या सोल्युशन मधून पास केली यांचं काय आहे को रिलेशन आहे. काय को रिलेशन. तुम्ही इलेक्ट्रिसिटी जर जास्त पास केली तर मे बी जास्त सबस्टन्स डिपॉझिट होणार किंवा जास्त गॅस लिबरेट होणार, कमी केली तर कमी होणार. याचा अर्थ काय, ह्या दोघांमध्ये कोरिलेशन आहे. आणि हे कोरिलेशन कोणी शोधून काढलं मित्रांनो? हे कोरिलेशन शोधून काढलं फॅराडेने, आणि त्याच्यावरून आले फॅराडेज 2 लॉज ऑफ इलेक्ट्रोलायसिस. याचं नाव होतं मायकेल फॅराडे. तर फर्स्ट लॉ काय बघा, द फर्स्ट लॉ स्टेट्स दॅट अमाउंट ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड, amount of substance deposited or amount of gas liberated at respective electrode is directly proportional to the amount of electricity pass through the solution. And amount of electricity is nothing but a charge. W is directly proportional to Q, where Q is equal to what? Q is equal to charge of the electricity. आणि Q ची व्हॅल्यू काय? Q is equal to IT, where I is what? I is current in amperes. I is current in amperes. T is time in seconds. I is current in amperes, T is time in seconds. Q is equal to IT, and therefore W is directly proportional to IT. आणि म्हणजेच काय, W is equal to ZIT. प्रपोर्शनॅलिटी आली ना, म्हणजे प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट येणार Z, आणि Z काय तुमचा? Your Z is electrochemical equivalent. Your Z is electrochemical equivalent. Okay, it's an electrochemical equivalent. Now what is the value of Z? Z, तुम्ही याला Z ला कसं डिफाइन करू शकता? Z is defined as, it is defined as amount of substance deposited, amount of substance deposited
or liberated. Amount of substance deposited or liberated. When? आता मला सांगा W इज इक्वल टू झेड केव्हा असणार? जेव्हा करंट इन एम्पियर्स हा 1 असणार आणि टाइम 1 सेकंड असणार. म्हणजेच काय, ह्या दोघांची व्हॅल्यू जर युनिट झाली 1, तर W इज गोइंग टू बी इक्वल टू झेड. म्हणून काय, इज डिफाइंड एज अमाउंट ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड और लिबरेटेड व्हेन करंट ऑफ 1 एम्पियर, when current of 1 ampere is passed through a solution, for 1 second. That is called as electrochemical equivalent. So electrochemical equivalent is nothing but the amount of substance deposited when current is 1 ampere and is passed through a 1 second. Okay, आता किंवा तुम्ही Q ची व्हॅल्यू अजून एक आहे, Q इज इक्वल टू 96,500 कुलोम. 96,500 कुलोम किंवा नुसतं C पण लिहू शकता. and this 96,500 coulomb is equal to 1 Faraday. is equal to 1 Faraday किंवा तुम्ही फक्त 1F सुद्धा घेऊ शकता. आणि 96,500 coulomb is equal to charge produced by 1 mole of electron. 1 mole of an electron. एका इलेक्ट्रॉन वरती जो चार्ज असतो म्हणजे 1 मोल ऑफ इलेक्ट्रॉन वरती जो चार्ज असतो दॅट इज इक्वल टू दिस नंबर कुलोम. कसं तर बघा, प्रत्येक इलेक्ट्रॉन वरती चार्ज किती असतो बाळांनो? 1.602 इंटू 10⁻⁻19 कुलोम. एवढा चार्ज प्रत्येक इलेक्ट्रॉन वरती असतो. आणि 1 मोल इलेक्ट्रॉन म्हणजे तुम्ही किती म्हणताय? 1 मोल बेसिकली म्हणजे ॲव्होगॅड्रो नंबर, म्हणजेच किती? 6.022 इंटू 10⁻23. आणि याचा जर तुम्ही प्रॉडक्ट काढला तर तुम्हाला मिळणार अप्रॉक्सिमेटली 96,494 असा काहीतरी येतो. ठीक आहे, आपण त्याला 96,500 कुलोम्बच घेतो, विच इज इक्वल टू 1 फॅराडे. आलं लक्षात? जेव्हा तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करणार ना तेव्हा याची गरज खूप जास्त पडणार, म्हणून मी तुम्हाला त्या भाषेतच सांगितलं. ठीक आहे, आता आपण बघूया सेकंड लॉ. व्हॉट इज फॅराडेज सेकंड लॉ ऑफ इलेक्ट्रोलायसिस? सेकंड लॉ तुमच्या फॅराडेचा आहे तरी काय? सेकंड लॉ म्हणजे काय? सपोज 2 डिफरंट सोल्युशन आहे, 2 किंवा 3 वेगवेगळे डिफरंट सोल्युशन आहे. ठीक आहे, व्हेन द सेम अमाउंट ऑफ इलेक्ट्रिसिटी किंवा सेम अमाउंट ऑफ करंट इज पास थ्रू 2 or 3 डिफरंट सोल्युशन, 2 किंवा 3 वेगवेगळ्या सोल्युशन मधून सेम अमाउंट ऑफ इलेक्ट्रिसिटी किंवा करंट जर मी पास केला, then the amount of substance deposited is proportional to their equivalent weight or equivalent mass. म्हणजे 2 किंवा 3 सबस्टन्स वेगवेगळे घेतले, त्याच्यामधून मी सेम इलेक्ट्रिसिटी जर पास केली तर अमाउंट ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड जो असतो त्याचं आणि इक्विव्हॅलंट वेटचं कोरिलेशन असतं. म्हणजेच काय की बाबा 3 सबस्टन्स आहे, 3 डिफरंट सोल्युशन्स, तिघांचा येणार W1, W2 and W3 आणि त्यांचा इक्विव्हॅलंट वेट किंवा मास काय येणार? E1, E2 and E3. So what this second law technically says is that W1 divided by E1 is equal to W2 by E2 is equal to W3 by E3. एवढंच काय त्याला म्हणायचं आहे. ठीक आहे, जास्त कॉम्प्लिकेटेड याच्यात घुसण्याची गरज नाहीये. ई म्हणजे काय? ई म्हणजे बेसिकली तुमचा इक्विव्हॅलंट वेट किंवा मास. जसं की सल्फ्युरिक ऍसिडचा इक्विव्हॅलंट मास आहे 49, मोलेक्युलर मास त्याचा 98 आहे, पण तो 2H+ देतो म्हणून तुम्ही 2 ने डिवाइड करतात. एन फॅक्टर 2 आहे ना त्याचा, तो 98 डिवाइड बाय 2
49 हे त्याचं इक्विव्हॅलेंट मास आणि W जो पण काय डिपॉझिट होत आहे अमाउंट ऑफ सबस्टन्स इन ग्रॅम्स. दॅट इज हाऊ सेकंड लॉ अँड फर्स्ट लॉ आर को रिलेटेड. ओके, चला आता आपण निघूया पुढे. सो द नेक्स्ट इज गॅल्व्हॅनिक और व्होल्टाइक सेल. आता गॅल्व्हॅनिक किंवा व्होल्टाइक सेल काय असतं बरं बाळांनो? गॅल्व्हॅनिक किंवा व्होल्टाइक सेल असतं की बाबा इथे काय असतं, तुमचा जो मेटल आहे, तुमचा मेटलचा असतो बनलेला रॉड, मेटलचा काय असतो रॉड, अँड तो रॉड मेटलचा रॉड इट ऍक्ट ॲज अ इलेक्ट्रोड अँड इट इज देन इमर्स्ड इन द सोल्युशन ऑफ इट्स ओन आयन्स. म्हणजेच काय, सपोज तुमच्याकडे झिंक रॉड आहे, झिंक रॉड हा असा, this zinc rod is immersed in the solution. This zinc rod is immersed. इथून तो एक्सटर्नल सर्किटला अटॅच आहे. ओके, इथून तो काय अटॅच आहे एक्सटर्नल सर्किटला. हे त्याचे हे सोल्युशन झिंक सल्फेट, हा झिंक रॉड आणि हे झिंक सल्फेट. झिंक सल्फेट मध्ये काय आहे Zn2+ आयन्स आहेत. काय Zn2+ आयन्स. So basically metal atom, metal as a rod that act as an electrode and it is then immersed in the solution of its own ion. स्वतःच्या सोल्युशनचे जे आयन्स आहे त्याच्यामध्ये त्याला बुडवलेलं असतं. असा बनतो तुमचा हाफ सेल. ही झाली तुमची हाफ सेल. आता दुसरी हाफ सेल, सपोज मी इथे घेतली कॉपर, डॅनियल सेल जी आहे ना, डॅनियल सेल ही दुसरी सेल. इथे आहे तुमचं काय कॉपर सल्फेट सोल्युशन. काय आहे कॉपर सल्फेट सोल्युशन अँड दॅट गिव्स यू व्हॉट. सो हियर ॲज यू कॅन सी वी आर हॅव्हिंग झिंक आयन्स प्लस कॉपर आयन्स. ठीक आहे, आता हा इथे झिंक रॉड होता, इथे काय कॉपर रॉड आहे. राईट, सो ही हाफ सेल ती हाफ सेल, दोघं पण तुमचे काय आहेत हाफ सेल आहेत. हाफ सेल हाफ सेल. आता ह्या दोन हाफ सेल कनेक्ट होता कशाने सॉल्ट ब्रिजने. कशाने सॉल्ट ब्रिज. दिस सॉल्ट ब्रिज कनेक्ट्स दिस टू हाफ सेल्स. तर हा जो सॉल्ट ब्रिज तुम्हाला दिसतो इथे, हा बघा हा सॉल्ट ब्रिज तुम्हाला मी दाखवलाय तो हा आहे. दिस सॉल्ट ब्रिज इज कनेक्टिंग, दिस सॉल्ट ब्रिज इज कनेक्टिंग टू गॅल्व्हॅनिक हाफ सेल्स टुगेदर. या दोन गॅल्व्हॅनिक हाफ सेल कनेक्ट होत आहे. सॉल्ट ब्रिजचं काम काय असतं आता, सॉल्ट ब्रिज बेसिकली आहे याच्यामध्ये एक तर सॅच्युरेटेड KCl सोल्युशन किंवा और अमोनियम नायट्रेट. आता अमोनियम नायट्रेट किंवा KCl काय आहेत इनर्ट इलेक्ट्रोलाइट. काय इलेक्ट्रोलाइट हे तुम्हाला पण माहिती, बट इट्स अ इनर्ट इलेक्ट्रोलाइट. मी त्याला इनर्ट इलेक्ट्रोलाइट का म्हणतो आहे, I am calling it as inert electrolyte because it does not react with the ions of the electrode. हे जे इलेक्ट्रोड आहे या इलेक्ट्रोड वरती झिंक 2+ आयन असणार, त्या इलेक्ट्रोड वरती Cu2+ आयन्स असणार. या आयन्सची आणि ह्या इलेक्ट्रोलाइटच्या आयन्सची शून्य रिॲक्शन होते, काहीच रिॲक्शन होत नाही, म्हणून त्याला आपण म्हणतो इनर्ट इलेक्ट्रोलाइट. सो या सॉल्ट ब्रिज मध्ये इनर्ट इलेक्ट्रोलाइट असतो प्लस अगार जेल, 5 to 10% अगार जेल, and that's how you form a salt bridge. And salt bridge काय करतो बाळांनो, this salt bridge connects the two half cell. या दोन हाफ सेलला सॉल्ट ब्रिज कनेक्ट करण्याचं काम करतो विदाउट मिक्सिंग देम. या दोघांना मिक्सिंग न करता. इलेक्ट्रोलायटिक सेल मध्ये सोल्युशन एकाच ठिकाणी असतं, इथे हे दोन सोल्युशन वेगवेगळे असतात. त्या दोघांना कनेक्ट करण्यासाठी तुम्हाला लागतो सॉल्ट ब्रिज. तर सॉल्ट ब्रिज क्रिएट्स or I would say it establishes the electrical contact between the two half cells. Salt bridge establishes the electrical contact between the two half cells. Firstly, it makes sure that this two solution doesn't get mixed. It makes sure that two solution doesn't get mixed. दूसरी गोष्ट, तीसरी गोष्ट काय आहे, that it maintains the electrical neutrality in the ओव्हरऑल सिस्टीम. ओव्हरऑल सिस्टीम मध्ये तो काय मेंटेन करतो, इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन करतो त्या ठिकाणी. आलं लक्षात? ठीक आहे, चलो. सो आता आपण शिकूया रायटिंग द सेल रिॲक्शन अँड नोटेशन. सेल रिॲक्शन जी आपण लिहितो ना, सेल रिॲक्शनचं रिप्रेझेंटेशन कसं लिहिलं जातं तर बघा, सेल रिॲक्शन मध्ये दोन बाजू असतात LHS आणि RHS.
LHS च्या साईडला तुम्ही लिहिता एनोडची हाफ रिॲक्शन. काय लिहिता? एनोड हाफ रिॲक्शन. इथे RHS ला तुम्ही काय लिहिता? कॅथोड हाफ रिॲक्शन. काय लिहिता? यू राईट ऑन दिस साइड कॅथोड हाफ रिॲक्शन, एनोड हाफ रिॲक्शन आणि दुसरं काय? कॅथोड हाफ रिॲक्शन. आता एनोड हाफ रिॲक्शन, एनोड साइडला काय होतं बरं? एनोड साइडला होतं ऑक्सिडेशन, कॅथोड साइडला होतं रिडक्शन. एनोड साइडला होतं ऑक्सिडेशन, कॅथोड साइडला होतं रिडक्शन. हे तुम्हाला तर माहितीच आहे, राईट? आपण आधी इलेक्ट्रोलायटिक सेल मध्ये बघितलंच होतं. आता जर आपण समजा डॅनियल सेल घेतली झिंक आणि कॉपर वाली, तर एनोडला ऑक्सिडेशन होतं. मग ऑक्सिडेशन होतं म्हणजे तुम्ही कसं लिहिणार त्याला? झिंक प्लस Zn2+. हा झिंक सॉलिड स्टेट मध्ये आहे, Zn2+ कशामध्ये आहे? ॲक्वियस मध्ये. तो डॅनियल सेल किंवा झिंक आणि कॉपर सेलचं रिप्रेझेंटेशन कसं होणार? पहिले तुम्ही एनोड लिहिणार. एनोड लिहिताना एनोड जिकडून लेफ्ट साइडला रिड्यूस फॉर्म असतो, राईट हँड साइडला काय असतो? ऑक्सिडाइज फॉर्म, राईट? आलं लक्षात? सो Zn2+ या दोघांच्या मध्ये हा जो बार आहे हा काय? दिस इज द इंटरफेस बिटवीन सोल्यूशन अँड इलेक्ट्रोड. काय येतो? इंटरफेस बिटवीन सोल्यूशन अँड इलेक्ट्रोड वेअर द आयन्स कॅन गो थ्रू इच अदर. इथे आयन्स एकमेकांच्या आरपार जाऊ शकतात. या दोघांच्या मध्ये आहे डबल हेडेड व्हर्टिकल लाईन. डबल हेडेड व्हर्टिकल लाईन्स काय इंडिकेट करतात? सॉल्ट ब्रिज. दिस लाईन इंडिकेट्स सॉल्ट ब्रिज. ठीक आहे? सिंगल लाईन, डबल लाईन, सॉल्ट ब्रिज. त्यानंतर त्या साईडला काय? रिडक्शन हाफ. आता रिडक्शन हाफ इथे मी कॉपर घेतला, तर कॉपर लिहिताना मी काय लिहिणार? पहिले Cu2+ ॲक्वियस सिंगल कॉपर सल्फेट. म्हणजे आधी जी स्टेज असते ती लेफ्ट हँड साईडला, नंतर रिॲक्शन झाल्यावर जी स्टेज येते ती राईट हँड साईडला. तो इथे झिंक ऑक्सिडाइज होतोय आणि कॉपर काय होतो? रिड्यूस होतोय. तर कॉपर रिड्यूस होतो म्हणजे आधी कॉपर Cu2+ मध्ये असतो, मग तो इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करतो आणि त्या साईडला जातो. आणि म्हणून दिस इज हाऊ द सेल कॅन बी रिप्रेझेंटेड. ठीक आहे? समजा गॅस असेल एखाद्या ठिकाणी, तर गॅसचं कॉन्सन्ट्रेशन तर नसतं. गॅसचं काय असतं? प्रेशर. वी एक्सप्रेस द कॉन्सन्ट्रेशन ऑफ गॅस इन द फॉर्म ऑफ पार्शियल प्रेशर. म्हणून जर गॅस असेल, जसं हायड्रोजन गॅस आहे, तर हायड्रोजन गॅसच्या पुढे आपण लिहितो प्रेशर, जसं की 1 atm. हे असं आपण त्या ठिकाणी लिहितो. आलं लक्षात? ठीक आहे? चलो मूव्हिंग अहेड. नाउ नेक्स्ट, इलेक्ट्रोड पोटेन्शियल अँड सेल पोटेन्शियल म्हणजे स्टँडर्ड पोटेन्शियल. आता इलेक्ट्रोड पोटेन्शियल काय असतं ते लक्षात घेऊया. आता बघा, तुमच्या सोल्युशन मध्ये हा असा रॉड आहे. ठीक आहे? रॉड म्हणजे इलेक्ट्रोड आहे आणि हे सोल्युशन आहे. काय? सोल्युशन. आता हा जो सरफेस आहे ना, हा सरफेस, या सरफेस वरती आयन्स असतात. एक तर प्लस चार्ज असतो म्हणजे कटायन्स असतात, किंवा काय असतात? एक तर कटायन्स असतात. जर एनोड म्हणजे जर हा कॅथोड असेल, तर कटायन्स असतात. आणि समजा हा एनोड असेल, इफ दिस इज एनोड, तर इथे काय असणार बाळांनो? इलेक्ट्रॉन्स असणार. काय असणार? इलेक्ट्रॉन्स. तर तुम्हाला दिसतंय की मेटल सोल्युशन, मेटल किंवा आयनिक सोल्युशन, इलेक्ट्रोलाइट सोल्युशन, हे खाली दोन्हीकडे काय? इलेक्ट्रोलाइट सोल्युशन. काय आहे? इलेक्ट्रोलाइट सोल्युशन. सो इलेक्ट्रोलाइट सोल्युशन आणि मेटल रॉड, इलेक्ट्रोलाइट सोल्युशन मेटल रॉड या दोघांच्या सरफेस वरती हा जो सरफेस आहे, ॲट दिस सरफेस पोटेन्शियल इज डेव्हलप्ड. काय डेव्हलप होतं? पोटेन्शियल इज डेव्हलप्ड. Potential is developed, and that particular potential, my friend, is called as electrode potential. कारण इलेक्ट्रोड वरती पोटेन्शियल डेव्हलप झालाय ना, म्हणून त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रोड पोटेन्शियल.
काय म्हणतो आपण त्याला, इलेक्ट्रोड पोटेन्शियल, कारण या इलेक्ट्रोड वरती पोटेन्शियल डेव्हलप झाले, दॅट इज वाय इट इज कॉल्ड एज इलेक्ट्रोड पोटेन्शियल. ठीक आहे. सो कॅथोड एनोड आणि ह्याच इलेक्ट्रोड पोटेन्शियल आपण काय, आता हे इलेक्ट्रोड पोटेन्शियल याचं आणि याचं असे दोन इलेक्ट्रोड पोटेन्शियल आहे, राईट. तर सेल पोटेन्शियल काय असतं बाळांनो, सेल पोटेन्शियल ज्याला आपण लिहू शकतो ई सेल, काय लिहितो, ई सेल. या दोघांचा अल्जेब्रिक सम, या दोघांचा अल्जेब्रिक सम केल्याचे पोटेन्शियल येतं, त्याला म्हणतो आपण सेल पोटेन्शियल. मग सेल पोटेन्शियल तुमचं असू शकतं हे कॅथोड आणि एनोड दोघांचं पोटेन्शियल. कॅथोडचं पोटेन्शियल इलेक्ट्रोड पोटेन्शियल, एनोडचं पोटेन्शियल इलेक्ट्रोड पोटेन्शियल, दोघांची ऍडिशन केली ई कॅथोड प्लस ई एनोड, त्याला आपण काय म्हणतो, इलेक्ट्रोड पोटेन्शियल. आता लक्षात घ्या एकाचं पोटेन्शियल पॉझिटिव्ह असतं, एकाचं नेगेटिव्ह असतं, त्याच्यामुळे ई सेल तुमचं ओव्हरऑल काय होतो, तुमचा ई सेल बनतो ई कॅथोड मायनस ई एनोड. आणि सपोज मी वरती 0 लिहिला, 0 म्हणजे काय, स्टँडर्ड सेल पोटेन्शियल. काय, स्टँडर्ड सेल पोटेन्शियल. स्टँडर्ड सेल पोटेन्शियल म्हणजे काय, पोटेन्शियल फाउंड ॲट द स्टँडर्ड इन द स्टँडर्ड कंडिशन. स्टँडर्ड कंडिशन काय असतं, स्टँडर्ड कंडिशन म्हणजे कॉन्सन्ट्रेशन 1 मोलर, टेम्परेचर 298 केल्विन आणि प्रेशर, जर गॅस असेल तर प्रेशर आहे 1 ॲटमॉस्फिअर. या सगळ्या कंडिशनला म्हणतात स्टँडर्ड कंडिशन. सो सेल पोटेन्शियल फाउंड इन द स्टँडर्ड कंडिशन इज कॉल्ड एज स्टँडर्ड सेल पोटेन्शियल. ओके, सो दॅट्स हाऊ इलेक्ट्रोड पोटेन्शियल और सेल पोटेन्शियल इज ऑल अबाउट. ओके, आता पुढे आयुपॅक कन्व्हेन्शन फॉर स्टँडर्ड पोटेन्शियल. तर बघा दोन प्रकारचे पोटेन्शियल आहे. तुम्ही कधी बघितलं तर एनोड वरती काय होतं बाळांनो, एनोड वरती होतं ऑक्सिडेशन. मग ऑक्सिडेशन झालं तर इथल्या पोटेन्शियलला आपण काय म्हणणार, ऑक्सिडेशन पोटेन्शियल. काय म्हणणार आपण, ऑक्सिडेशन पोटेन्शियल. ठीक आहे. आणि समजा तुमचा असेल कॅथोड, तर बाळांनो कॅथोड वरती काय होतं, कॅथोड वरती होतं रिडक्शन. ॲट कॅथोड रिडक्शन हॅपन्स. रिडक्शन तुम्ही काय लिहिणार, रिडक्शन पोटेन्शियल. याच्यावरती होतं रिडक्शन पोटेन्शियल. ऑक्सिडेशन पोटेन्शियल, रिडक्शन पोटेन्शियल. काय, ऑक्सिडेशन पोटेन्शियल अँड रिडक्शन पोटेन्शियल. आता जर आपण दोघं घेतले तर कन्फ्युजन होणार, राईट. आणि म्हणून आयुपॅक, according to IUPAC convention, reduction potential is to be followed. Kai? According to IUPAC convention, we should follow reduction potential. Or while solving or while finding out the electromotive force, we should take the reduction potential. आणि म्हणूनच तुमचा E cell जो मगाशी आपण लिहिला, E cell is equal to E cathode minus E anode. 0, 0. That is how you should write the EMF or cell potential or standard cell potential. Okay? ठीक है. चलो. Moving ahead. Now, Nernst equation. What is Nernst equation? आता Nernst equation काय आहे? तर बघा Nernst equation. आता ज्या ठिकाणी इलेक्ट्रोड पोटेन्शियलची व्हॅल्यू येते काहीतरी वोल्ट मध्ये, ही व्हॅल्यू डिपेंड करते व्होल्टेज वरती. कशावर डिपेंड करते, व्होल्टेज. आणि इलेक्ट्रोड पोटेन्शियलची व्हॅल्यू कमी राहील की जास्त राहील, इलेक्ट्रोड पोटेन्शियलची व्हॅल्यू जी पण काही येईल ती कमी राहील का जास्त राहील, इट इज डिपेंडेंट ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द केमिकल सबस्टन्स. जो केमिकल सबस्टन्स तुम्ही घेतलेला आहे त्याच्या कॉन्सन्ट्रेशनवर तिथे डिपेंडेंट असतं. आणि ऑल्सो द व्होल्टेज. म्हणजेच काय, इलेक्ट्रोड पोटेन्शियल व्होल्टेज वरती, इलेक्ट्रोड पोटेन्शियल कमी राहील जास्त राहील, किंवा इलेक्ट्रिकल वर्क जे काय क्रिएट होतंय ते कमी प्रमाणात राहील का जास्त प्रमाणात राहील, इट इज डिपेंडेंट ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सबस्टन्स अँड इट इज ऑल्सो डिपेंडेंट ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ व्होल्टेज. म्हणजे हे दोघांशी कनेक्टेड आहे. पण व्होल्टेज किंवा सेल पोटेन्शियल आणि तुमचं कॉन्सन्ट्रेशन यांचं मात्र कोरिलेशन नाहीये. त्यांचंच कोरिलेशन सांगितलंय नर्न्सनं. काय कोरिलेशन आहे ते बघा. तुम्ही इक्वेशन आधी रिव्हर्सिबल रिएक्शन कन्सिडर करा. AA reacts to give you BB, that gives you CC plus DD.
इथे कॅपिटल लेटर्स जे आहे दे आर द स्पीशीज विच आर रिॲक्टिंग टू गिव्ह यू प्रॉडक्ट. जे स्मॉल लेटर्स आहे ते काय, दे आर युअर स्टोशियोमेट्रिक कोएफिशिएंट्स. ठीक आहे. सो अकॉर्डिंग टू नर्स्ट, ई सेल is equal to standard cell potential minus RT by NF minus RT by NF ln of concentration of this C multiplied by concentration of D divided by concentration of A, concentration of B, with each species raised to their power. That is what the Nernst equation is all about. आता RT by NF इथे हे काय, स्टँडर्ड सेल पोटेन्शियल. स्टँडर्ड सेल पोटेन्शियल. R इज गॅस कॉन्स्टंट. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे R ची व्हॅल्यू काय, गॅस कॉन्स्टंट 8.314. टेम्परेचर T is equal to temperature in Kelvin. N is what? Total number of electrons. Total number of electrons involved. Total number of electrons involved. F is the Faraday. What is the Faraday? Faraday is the charge. Faraday is the charge of 1 mole of electron. Faraday is the charge of 1 mole of electrons. ठीक आहे. आता इथे आपण we will convert this into natural logarithm. याला जर तुम्ही natural logarithm मध्ये कन्वर्ट केलं तर what would you get? You get E cell is equal to E0 cell. Converting this into natural logarithm, you would have minus 2.303 RT. अरे काय लिहिलं मी, सॉरी, minus 2.303 RT divided by NF in volt log to the base 10 of C raised to C, D raised to D, A raised to A and B raised to B. आता इथे R ची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे. टी किती आहे, स्टँडर्ड कंडिशन 298 केल्विन. R किती आहे, 8.314 जूल पर मोल पर केल्विन. जूल पर मोल पर केल्विन. N इज नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन्वॉल्व. सपोज इथे आपण एकच पकडला. आणि F इज व्हॉट, 96,500 कुलोम. ठीक आहे. Substituting all these values together, या सगळ्या व्हॅल्यू आपण एकत्र टाकल्या, then we would get E cell is equal to E0 cell minus 0.0592. 0.0592 N, a volt log of C raised to C, D raised to D, A raised to A and B raised to B, and that is what is the Nernst equation. तुम्ही हवा तर log of Kc पण तिथे लिहू शकतात. ठीक आहे. सो E cell is equal to E0 cell minus 0.0592 upon N. V म्हणजे व्होल्ट, हे व्होल्ट मध्ये येते log of Kc. That is what the Nernst equation is all about. Okay. चलो, moving ahead. Now Gibbs energy and cell potential. आता Gibbs energy and cell potential चा काय कोरिलेशन आहे बघा. गिब्स एनर्जी म्हणजे काय, बेसिकली इलेक्ट्रिकल वर्क. आता इलेक्ट्रिकल वर्क तुमची जी सेल आहे गॅल्व्हॅनिक सेल, गॅल्व्हॅनिक सेल मध्ये काय होतं बाळांनो, गॅल्व्हॅनिक सेल मध्ये इलेक्ट्रिकल वर्क परफॉर्म होतं. काय होतं, इलेक्ट्रिकल वर्क. अँड इलेक्ट्रिकल वर्क परफॉर्म इन गॅल्व्हॅनिक सेल, इलेक्ट्रिकल वर्क परफॉर्म म्हणतात किंवा इलेक्ट्रिकल वर्क डन. इलेक्ट्रिकल वर्क डन इन अ सेल इज इक्वल टू अमाउंट ऑफ इलेक्ट्रिसिटी किंवा चार्ज म्हणा, अमाउंट ऑफ इलेक्ट्रिसिटी और चार्ज
passed, right? Amount of electricity or charge passed multiplied by cell potential. Multiplied by cell potential. Amount of electricity or charge passed multiplied by cell potential is equal to electrical work done. And in 1879, Gibbs actually proved. Gibbs concluded that electrical work done is equivalent to decrease in Gibbs free energy. Is equivalent to decrease in Gibbs free energy. आणि गिब्स फ्री एनर्जी डिक्रीज म्हणजे तुम्ही इथे काय लिहिणार मायनस डेल्टा जी. काय लिहिणार मायनस डेल्टा जी. अमाऊंट ऑफ इलेक्ट्रिसिटी चार्ज पास. आता अमाऊंट ऑफ इलेक्ट्रिसिटी पास तुम्ही जे लिहाल ते काय घ्याल चार्ज इज इक्वल टू व्हॉट फॅराडे, राईट. फॅराडे म्हणजे काय अमाऊंट ऑफ चार्ज or charge possessed by 1 mole of electron is equal to चार्ज म्हणजे काय फॅराडे. आणि किती फॅराडे असणार तो म्हणजे एन. तो झाला एन एफ. आणि सेल पोटेन्शियल काय झाला ई सेल, स्टँडर्ड सेल पोटेन्शियल. तो हे सगळं जर तुम्ही एकत्र कनेक्ट केलं तर तुमच्या लक्षात येईल मायनस डेल्टा जी इज इक्वल टू एन एफ ई सेल, NFE cell, and therefore delta G is equal to minus NFE cell. Okay, minus NFE cell, and that is how Gibbs free energy. Gibbs free energy and other factors are co-related. Okay. So Gibbs free energy आणि तुमचं स्टँडर्ड सेल पोटेन्शियल हे that is how they are correlated with each other. ठीक आहे. So the next is standard cell potential. Standard cell potential आणि equilibrium constant. आता स्टँडर्ड सेल पोटेन्शियल आणि इक्विलिब्रियम मध्ये काय कनेक्शन आहे समजून घेऊया. आधी तुम्ही बघा स्टँडर्ड सेल पोटेन्शियल आणि तुमची डिक्रीज इन गिव्स फ्री एनर्जी यांचं काय कोरिलेशन आहे आत्ताच आपण बघितलं, राईट. डेल्टा जी इज इक्वल टू मायनस NFE सेल. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बाळांनो की गिव्स फ्री एनर्जी आणि इक्विलिब्रियम कॉन्स्टंट काय गिव्स फ्री एनर्जी आणि इक्विलिब्रियम या दोघांचं काय कोरिलेशन आहे. Everyone knows that delta G is equal to minus RT ln K. What? Delta G is equal to minus RT ln K. आणि तोच delta G is equal to minus NFE cell. तोच delta G is equal to minus NFE cell. दोन्ही व्हॅल्यू delta G ला कोरिलेट करतात म्हणजेच काय this is equal to that. And म्हणून you have minus NFE0 cell is equal to minus RT ln K. Minus gets cancelled. What are we going to be left with? Delta E0 cell RT divided by what? NF ln K. राइट. आता मी याला काय करणार ln K ला मी कन्वर्ट करणार तुमच्या नॅचरल लॉगरिथम मध्ये. सो व्हॉट वुड आय लेफ्ट विथ E0 सेल इज इक्वल टू ln ला मी कन्वर्ट करणार लॉगरिथम टू द बेस 10 मध्ये. मग मला काय मिळणार 2.303 RT NF log to the base 10 of K. आता हा KC पण असू शकतो KB पण असू शकतो, दोघांपैकी कुठलाही असू शकतो, डझंट मॅटर. ठीक आहे. आता आपण लास्ट स्लाइड मध्ये या ठिकाणी याच्या अगोदर आपण इथे बघितलं होतं 2.303 RT बाय F ची व्हॅल्यू काय होती 0.059. सेम व्हॅल्यू इथे सुद्धा तुमची तीच व्हॅल्यू आहे, सेम व्हॅल्यू आहे. मग काय येणार
E0 सेल का येणार सेम, कारण R ची व्हॅल्यू 8.314, टेम्परेचर 298 केल्विन, फॅराडे 96,500 कुलोम. सो तुम्हाला मिळणार 0.0592 पुन्हा तेच व्होल्ट डिवायडेड बाय n log टू द बेस 10 ऑफ Kc, किंवा तुम्ही Kp पण त्या ठिकाणी घेऊ शकता. ठीक आहे. अँड दॅट इज व्हॉट इज द कोरिलेशन बिटवीन इलेक्ट्रोड स्टँडर्ड सेल पोटेन्शियल अँड इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. आलं लक्षात? दॅट्स हाऊ यू कॅन ऍक्च्युअली सॉल्व दिस. ओके, क्लिअर? चलो आता आपण निघूया पुढे. नेक्स्ट इज रेफरन्स इलेक्ट्रोड SHC and its uses. आता रेफरन्स इलेक्ट्रोड SHC म्हणजेच काय, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. आता बाळांनो, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड रेफरन्स इलेक्ट्रोड हा असतो तरी काय, पहिले ते बघूया. स्टँडर्ड रेफरन्स इलेक्ट्रोड, रेफरन्स इलेक्ट्रोड. आता मला सांगा, तुम्हाला समजा एखाद्या गोष्टीचं वजन मोजायचं असेल, तुम्हाला एखाद्या गोष्टीचं वजन मोजायचं असेल तर आजकाल काय आहे, आजकाल तर डिजिटल बॅलन्स आहे, त्याच्यात तुम्ही एखादी वस्तू ठेवून देता आणि तुम्हाला बॅलन्स मिळतो, राईट. परंतु याच्या आधी तुम्ही जर जुने वजन काढे बघितले असेल तर तुम्ही इकडे 1 किलोचं माप ठेवतात आणि इकडे टोमॅटो म्हणा, वांगे म्हणा, बटाटे म्हणा यांचं वजन घेतात. तो इथं तुमच्याकडे काय एक रेफरन्स आहे, त्या रेफरन्सला पकडून तुम्ही वजन मोजताय. तसंच तुम्हाला जर इलेक्ट्रोड पोटेन्शियल मोजायचं असेल मित्रांनो, तर तुम्हाला एक रेफरन्स हवा की नको. तुम्ही झिंक इलेक्ट्रोड घेतलं, जसं डॅनियल सेल मध्ये आपण बघितलं, ॲनोड म्हणून झिंक घेतला, कॅथोड म्हणून कॉपर घेतला, तर दोघांचं इलेक्ट्रोड एकमेकांना कॅन्सल आउट करायचा प्रयत्न करतं, किंवा दोघांचे इलेक्ट्रोड पोटेन्शियल जे बनतात त्यांच्या रिस्पेक्टिव्ह इलेक्ट्रोड वरती ते एकमेकांना नलिफाय करण्याचा प्रयत्न करतात. मग याला तुम्ही बॅलन्स कसं करणार, तर तुम्हाला फक्त झिंकचं इलेक्ट्रोड पोटेन्शियल मोजायचं असेल, किंवा फक्त कॉपरच्या हाफ सेलचं इलेक्ट्रोड पोटेन्शियल मोजायचं असेल, तर तुम्हाला लागणार त्याच्यासोबत तुम्हाला एक असा इलेक्ट्रोड कपल करावं लागणार ज्याचं इलेक्ट्रोड पोटेन्शियल हे एक तर 0 असणार, किंवा तुम्ही ते आर्बिट्ररीली 0 घेणार. काय घेणार? आर्बिट्ररीली 0. मग तो इलेक्ट्रोड तुम्ही ह्या झिंकच्या इलेक्ट्रोड सोबत किंवा कॉपरच्या हाफ सेल इलेक्ट्रोड सोबत कपल करणार, आणि कपल केल्यावर तुम्हाला जे इलेक्ट्रोड पोटेन्शियल मिळणार ते झिंकचं ओरिजिनल पोटेन्शियल असणार, किंवा कॉपरचं इलेक्ट्रोड पोटेन्शियल असणार. तुम्ही म्हणाल सर कसं? हायड्रोजनचं इलेक्ट्रोड, सपोज तो रेफरन्स इलेक्ट्रोड जो मी घेणार आहे, तो रेफरन्स इलेक्ट्रोड जनरली घेता स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. काय घेता? तो रेफरन्स इलेक्ट्रोड घेता SHE. काय घेता? SHE. SHE काय असतो बरं बाळांनो? SHE इज स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. काय असतो? स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. इथे असतो तुमचा हायड्रोजन गॅस ॲट 1 atmospheric pressure in H plus ion concentration, and that is also what? 1 molar. That is 1 molar in platinum electrode. कशामध्ये असतं? in platinum electrode. सो हा जो स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड आहे याचा काहीतरी पोटेन्शियल असतं, याचं पोटेन्शियल पूर्णपणे 0 नसतं. काय? पूर्णपणे 0 नसतं, पण आपण ते आर्बिट्ररीली आपण काय करतो? वी टेक दिस arbitrarily 0, arbitrarily taken as 0. काय? arbitrarily taken as 0. आपण ते arbitrarily 0 घेतो. मग झिंक इलेक्ट्रोड जर मी याच्या सोबत कपल केला तर जे काय मला पोटेन्शियल मिळेल ते असेल झिंकचं ओरिजिनल पोटेन्शियल, कारण आपण हे 0 घेतलंय की नाही. ठीक आहे. मग तुम्ही म्हणाल सर 0 नाहीये, मला मान्य आहे हे एक्झॅक्ट 0 नाहीये, पण तुम्ही याची व्हॅल्यू जर आर्बिट्ररी 0 पकडली तर तुम्ही याला इथून पुढे कुठल्याही इलेक्ट्रोड सोबत कपल जरी केला तर सिन्स तुम्ही याला स्टँडर्ड रेफरन्स पकडलाय आणि याला 0 पकडताय, त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही सोबत तुम्ही याचा पोटेन्शियल मोजायला गेला तर तुम्हाला जे पोटेन्शियल मिळेल ते त्या इलेक्ट्रोडचं ओरिजिनल पोटेन्शियल असणार. कारण टोटल EMF ऑफ द सेल काय असतो? इट्स अ अल्जेब्रिक सम ऑफ इलेक्ट्रोड पोटेन्शियल ऑफ 2 हाफ सेल्स. त्यातला एक हाफ सेल हायड्रोजन आणि एक हाफ सेल ज्याचं इलेक्ट्रोड पोटेन्शियल तुम्हाला मेजर करायचं तो असणार. मग जर मी हा 0 घेतला तर मला टोटल EMF जो मिळणार तो ज्या इलेक्ट्रोड पोटेन्शियलचा मी EMF मेजर करणार आहे तोच राहणार, राईट. अँड दॅट इज हाऊ यू कॅन यूज स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड.
आलं लक्षात? सो स्टँडर्ड रेफरन्स इलेक्ट्रोड म्हणून आपण SHE कसा यूज करतो. आता SHE चे काही SHE जो आहे स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, त्याचे काही ऍडव्हान्टेजेस पण आहेत, काही डिसएडव्हान्टेजेस सुद्धा आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे, आता बघा रेफरन्स इलेक्ट्रोड SHE आणि इट्स युजेस. आता रेफरन्स इलेक्ट्रोड SHE कसा असतो, जसं मी तुम्हाला सांगितलं, इथे असतो तुमचा प्युअर अँड ड्राय H2 गॅस. काय असतो बाळांनो? प्युअर अँड ड्राय H2 गॅस at 1 atmospheric pressure, and this is in the solution. This is in the solution of H plus ion. Solution of H plus ion whose concentration is 1 molar. ठीक आहे, याच्यामध्ये हे जे आहे ना, हा तुमचा ऍक्च्युअली ग्लास जॅकेट आहे. काय? ग्लास जॅकेट. त्या ग्लास जॅकेटच्या मध्ये ट्यूब आहे, त्या ट्यूबच्या मध्ये आहे प्लॅटिनम वायर. काय आहे? प्लॅटिनम वायर आणि प्लॅटिनम प्लेट. ही जी प्लेट तुम्हाला दिसते ना, ही बघा, ही प्लेट आहे तुमची प्लॅटिनम प्लेट. म्हणजे अशी प्लॅटिनम प्लेट विच इज ऍक्टिंग ऍज अन इलेक्ट्रोड. हा प्लॅटिनम प्लेट काय ऍक्ट करतोय? इट इज ऍक्टिंग ऍज अ इलेक्ट्रोड. कुठला इलेक्ट्रोड मित्रांनो? इनर्ट इलेक्ट्रोड. हा इलेक्ट्रोड तुमच्या रिएक्शन मध्ये बिलकुल टेक पार्ट करत नाही. इट्स अन इनर्ट इलेक्ट्रोड. ठीक आहे, अँड दिस प्लॅटिनम प्लेट इज प्लॅटिनाइज्ड और इट इज कवर विथ प्लॅटिनाइज्ड किंवा प्लॅटिनम ब्लॅक म्हणूया आपण. ठीक आहे, तो आणि ही प्लॅटिनम प्लेट कनेक्टेड आहे थ्रू प्लॅटिनम वायर टू द एक्सटर्नल सर्किट. ठीक आहे, नंतर कॉपर वायरला कनेक्ट करून ती एक्सटर्नल सर्किटला कनेक्ट केलेली आहे. ठीक आहे, आणि बाय द वे हे सगळं आहे तुमच्या ग्लास जॅकेट मध्ये. ओके, ग्लास जॅकेट म्हणा किंवा हा ग्लास कव्हरिंग म्हणा, ते त्याला प्रोटेक्ट करतं. कशापासून? तुटण्यापासून. बिकॉज दिस हायड्रोजन SHE स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड इज व्हेरी डेलिकेट. मला आठवतं मी जेव्हा MSc ला होतो माझ्याकडे तुटलं होतं हे, आणि कसं मी वाचलेलो. हे खूप महाग येतो. बरं, हा इलेक्ट्रोड खूप महाग येतो. मग हा इलेक्ट्रोड तुम्ही काय करता? कपल करता. काय करता? कपल वाया सॉल्ट ब्रिज. हे बघा इकडे. सो स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड कसा बनतो तुमच्या लक्षात आलं? मी घेतलं सोल्युशन ऑफ H प्लस आयन 1 मोलर आणि हायड्रोजन गॅस त्याच्यामध्ये काय केला? पर्च केला ऍट 1 atmospheric प्रेशर, आणि बाकी प्लॅटिनम इलेक्ट्रोड तर मध्ये आहेतच आहे. ठीक आहे, आता जर मला झिंक सल्फेट सोल्युशन इथे आहे आणि हा झिंक एनोड आहे, तर झिंक एनोडचं समजा मला इलेक्ट्रोड पोटेन्शियल मेजर करायचं असेल तर मी काय करणार? मी त्याला हा जो SHE आहे, या साईडला आहे SHE, त्याच्यासोबत मी त्याला काय करणार? कपल करणार. कपल. आणि मग इथे हा सॉल्ट ब्रिज कनेक्ट केलाय. इथे तुमचा काय? व्होल्टामीटर. काय? व्होल्टामीटर. या व्होल्टामीटरवरती जे पोटेन्शियल मला दिसणार मित्रांनो, तो पोटेन्शियल जे ते काय पोटेन्शियल असेल ते पोटेन्शियल असणार तुमच्या झिंक सल्फेटचं. जे पोटेन्शियल मला इथे बघायला मिळणार ते पोटेन्शियल असणार तुमच्या झिंक सल्फेटचं पोटेन्शियल. कारण मी त्याला SHE सोबत कपल केलं आहे आणि SHEचं पोटेन्शियल त्या ठिकाणी आलंय 0. आलं लक्षात? सो त्या SHE सोबत तुम्ही झिंकला कपल करा, कॉपरला कपल करा किंवा कुठल्याही असा इलेक्ट्रोडला कपल करा ज्याचा इलेक्ट्रोड पोटेन्शियल तुम्ही काढणार आहात, तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा पोटेन्शियल मिळेल व्होल्टामीटर. आलं लक्षात? सो हा झाला SHEचं कन्स्ट्रक्शन, SHE काय आहे आणि त्याचे युजेस. ओके, ठीक आहे, चलो मुव्हिंग अहेड. आता लेड स्टोरेज बॅटरी. आता लेड स्टोरेज बॅटरीकडे येण्याच्या अगोदर आपण लक्षात घेऊ, ज्या ड्राय सेल असताना, ड्राय सेल बघा 2 प्रकारच्या ड्राय सेल असतात. एक ड्राय सेल नाही, सॉरी, बरं ड्राय सेल म्हटलं तरी चालेल. प्रायमरी व्होल्टाइक सेल, ऍक्च्युली ड्राय सेल नका म्हणू याला व्होल्टाइक सेलच म्हणा, गॅल्व्हॅनिक म्हणा, गॅल्व्हॅनिक और व्होल्टाइक सेल. त्याचे मित्रांनो 2 टाइप्स आहे. एक आहे प्रायमरी व्होल्टाइक सेल, प्रायमरी व्होल्टाइक सेल. दुसरा आहे सेकंडरी व्होल्टाइक सेल. प्रायमरी व्होल्टाइक सेल आणि दुसरा आहे सेकंडरी व्होल्टाइक सेल. काय? प्रायमरी व्होल्टाइक सेल, सेकंडरी व्होल्टाइक सेल. प्रायमरी व्होल्टाइक सेल म्हणजे काय? आता बघा, केव्हा आता डॅनियल सेल मध्ये आपण काय करतो बाळांनो? डॅनियल सेल मध्ये आपण स्पॉन्टॅनियस केमिकल रिॲक्शन जी घडते त्या रिॲक्शन पासून जी एनर्जी मिळते ती आपण एक्स्ट्रॅक्ट करतो. राईट? ती एनर्जी आपण त्या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट करतो.
इन अदर वर्ड्स म्हणाल तर आपण केमिकल एनर्जीला इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करतो. काय करतो? केमिकल एनर्जीला आपण इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करतो व्होल्टाइक सेलमध्ये. आलं लक्षात? सो आता जेव्हा केव्हा केमिकल एनर्जी जनरेट होते, म्हणजे केमिकल एनर्जी जनरेट होते म्हणजे काय? बेसिकली करंट जनरेट होतो. आणि हा करंट जनरेट करण्यासाठी for the generation of this particular current, the chemicals which are producing this current, those chemical gets consumed. ते केमिकल काय होतात? कन्झ्युम्ड होतात आणि त्यांचं कॉन्सन्ट्रेशन म्हणा किंवा त्यांची डेन्सिटी ही कमी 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 होत जाते. आणि मग एक अशी लेवल येते की त्या लेवलच्या पुढे त्यांची केमिकल रिॲक्शन, जी स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन असते, ती स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन होतच नाही. मग ती स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन जर झालीच नाही तर पॉवर जनरेट होणारच नाही किंवा करंट जनरेट होणारच नाही. आणि त्यावेळेस तुम्हाला ते सेल फेकून द्यावं लागतात. आणि त्या सेलला आपण म्हणतो बाळांनो प्रायमरी व्होल्टाइक सेल, ज्याला आपण म्हणू शकतो नॉन रिचार्जेबल. काय म्हणू शकतो? नॉन रिचार्जेबल. आता नॉन रिचार्जेबल बॅटरीज तुम्हाला माहितीच आहे. आपल्या घरात जे आपण बॅटरीज यूज करतो, कुठल्या बॅटरीज यूज करतो बाळांनो? रिमोटमध्ये किंवा कॅल्क्युलेटरमध्ये ज्या बॅटरीज यूज करतो, ज्या आपण यूज करून नंतर फेकून देतो कारण त्या कामाच्या राहत नाही, त्या सगळ्या बॅटरीज कुठल्या आहे? नॉन रिचार्जेबल प्रायमरी व्होल्टाइक सेल. सेकंडरी व्होल्टाइक सेल काय असतं बाळांनो? इथे जे काही केमिकल्स असतात, जे केमिकलचे रिॲक्शन होऊन करंट जनरेट होतो, करंट जनरेट झाल्यानंतर त्याला पुन्हा रिचार्ज केलं जातं. कसं? तर त्याला एक्सटर्नल व्होल्टेजला जॉईन केलं जातं आणि एक्सटर्नल सर्किटला जॉईन केलं जातं. एक्सटर्नल सर्किट काय करतं? पोटेन्शियल त्याला प्रोव्हाइड करतं. आणि एक्सटर्नल सर्किट जे पोटेन्शियल प्रोव्हाइड करतं ते ओरिजिनल सेलमध्ये जेव्हा सेल फंक्शनल होती, सेल फंक्शनल असताना जे काही पोटेन्शियल जनरेट होत होतं त्याच्यापेक्षा जास्त पोटेन्शियल एक्सटर्नल सर्किट त्याला देतं. आणि एक्सटर्नल सर्किटने त्याला ते पोटेन्शियल दिल्यामुळे जास्त दिल्यामुळे रिॲक्शन रिव्हर्सला येते. काय येते? रिव्हर्सला. म्हणजे करंट फ्लो जो होतो, जो आधी A to B जात होता, तो आता B to A जातो. त्याच्यामुळे पूर्ण प्रोसेस रिव्हर्स होते. आणि पूर्ण प्रोसेस तोपर्यंत रिव्हर्स होते जेव्हा सेल पुन्हा पहिल्यापासून काम करायला लागते. आणि त्यालाच म्हणतात रिचार्जेबल बॅटरीज किंवा रिचार्जेबल सेल्स. काय म्हणतात? रिचार्जेबल व्होल्टाइक सेल. याचं एक्झाम्पल तुम्हाला माहितीच आहे. तुमच्या मोबाईलमध्ये जी बॅटरी आहे किंवा लॅपटॉपची बॅटरी आहे ती सेकंडरी व्होल्टाइक सेल आहे. ती रिचार्जेबल आहे. त्याची एनर्जी संपली की तुम्ही चार्ज करता. चार्ज केलं का ती जे व्होल्टेज तुम्ही अप्लाय देताय चार्जर, ते व्होल्टेज ओरिजिनल सेलच्या व्होल्टेजपेक्षा जास्त आहे. ते त्या रिॲक्शनला रिव्हर्स करतात. करंट फ्लो पण रिव्हर्स होतो. करंट फ्लो रिव्हर्स होऊन रिॲक्शन पुन्हा ओरिजिनल सेलला जाते. मग तुम्ही चार्जर काढतात आणि रिॲक्शन पुन्हा पहिल्यापासून स्टार्ट होते. सो दॅट्स हाऊ सेकंडरी अँड प्रायमरी व्होल्टाइक सेल्स आर. याचे टाइप्स बरेच आहे. निकॅड सेल्स आहे, निकेल कॅडमियम. निकॅड सेल इज नथिंग बट सेकंडरी व्होल्टाइक सेल ओनली. ठीक आहे. आता आपण यांचे एक प्रकार बघूया. सगळ्यात आधी आहे लेड स्टोरेज बॅटरी. काय? लेड स्टोरेज बॅटरी किंवा लेड अॅक्युम्युलेटर. या लेड अॅक्युम्युलेटर मध्ये मित्रांनो काय होतं बघा, लीड प्लेट्स असतात. काय असतात? लेडच्या प्लेट्स असतात. आणि ह्या ज्या लेडच्या प्लेट्स तुम्हाला दिसत आहे, या लेडच्या प्लेट वरती स्पॉन्जी लेड हा चढवलेला असतो. काय असतो? लेडच्या प्लेट वरती स्पॉन्जी लेड हा चढवलेला असतो त्या ठिकाणी. ठीक आहे. तो असतो तुमचा एनॉड. हा झाला एनॉड. आणि ह्या साईडला आहे PbO2 प्लेट्स. काय? PbO2 प्लेट्स म्हणजे लेडच्या प्लेट्स ज्यांच्यावरती PbO2 काय केलाय? चढवलेला आहे. आणि दॅट इज कनेक्टेड टू द कॅथोड म्हणजे रिडक्शन. सो बेसिकली PbO2चं होणार रिडक्शन आणि Pbचं होणार ऑक्सिडेशन. हे तर इथे क्लिअर झालं, कारण इथे एनोड आहे, इथे कॅथोड आहे. हे सगळं होतं 30% H2SO4 मध्ये, ज्याची डेन्सिटी असते काहीतरी 1.2 ग्रॅम पर ml. किती असते? 1.2 ग्रॅम पर ml. 38% H2SO4. आणि तुम्ही म्हणाल एवढे जास्त प्लेट्स काय? एवढ्या जास्त प्लेट्स याच्यासाठी की ह्या ज्या रिॲक्शन्स आहे ह्या इलेक्ट्रोड वरतीच होतात. आणि इलेक्ट्रोड वरती जर सरफेस एरिया जास्त अवेलेबल असेल तर रिॲक्शन जास्त इफिशियंटली होणार. रिॲक्शन जर जास्त इफिशियंटली झाली तर जास्तीत जास्त आउटपुट निघणार. आणि म्हणून जास्तीत जास्त इलेक्ट्रोड त्या ठिकाणी अल्टरनेट फॅशन मध्ये कनेक्ट केलेले आहेत. ठीक आहे. आता आपण लक्षात घेऊ की रिॲक्शन कशी होते. जेव्हा तुम्ही व्होल्टेज अप्लाय करता तेव्हा ऍट एनोड बघा काय होतं. ऍट एनोड
हा जो लेड आहे ना मित्रांनो, हा लेड होऊन जातो ऑक्सिडाइज. काय होतो? दिस लेड गेट्स ऑक्सिडाइज टू फॉर्म Pb2+, रिलीजिंग 2 इलेक्ट्रॉन्स. आता हे तुम्हाला माहितीच आहे की एनोडवर ऑक्सिडेशन होतं, हे पुन्हा पुन्हा सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला मिळाला 2-. आता दिस Pb2+ combines with what? Sulfate. इथे जो सल्फेट आहे ना SO4 2-, it combines with that to give you PbSO4. आणि PbSO4 चा मित्रांनो काय निघतो? PPT. काय निघते? PPT. इट इज इनसोल्युबल इन इट. PbSO4 याच्यामध्ये पूर्णपणे काय आहे? इनसोल्युबल. जर मी ओव्हरऑल सेल रिएक्शन बघायला गेलो तर इट इज Pb plus SO4 2-. So this gives me PbSO4 plus 2 electron minus. PbSO4 plus 2 electrons minus. तर अशा प्रकारे तुमची एनोड वरती रिएक्शन होते. आता तुम्हाला हे माहिती आहे तरी मी लिहितो. ॲट एनोड ऑक्सिडेशन अकर्स. ओके. ॲट कॅथोड बघा, कॅथोड वरती काय होतं? आता पुन्हा तेच तुम्हाला सर्वांना अगोदरच माहिती आहे बाळांनो की कॅथोड वरती काय होतं? रिडक्शन होतं. राईट. कसं? तर हा जो PbO2 आहे ना बाळांनो, PbO2 मध्ये तुमचा लेड ची ऑक्सिडेशन स्टेट काय आहे? +2. राईट. सो PbO2 मध्ये जो लेड आहे जो +2 नाही, मी पण काय +2 नाही रे, +4 तुमचा लेड आहे बाळांनो +4 मध्ये. +4 पासून तो रिड्यूस होतो +2 मध्ये. आता +2 मध्ये रिड्यूस होतो म्हणजे काय? Pb+2 बनतो. आता Pb+2 जर बनायचं असेल तर मला आय नीड टू गेट रीड ऑफ दिस 2 ऑक्सिजन ॲटम्स. 2 ऑक्सिजन ॲटम्सचा गेट रीड ऑफ करायचा असेल तर मला किती हायड्रोजन लागणार? मला त्या ठिकाणी लागणार 4 हायड्रोजन. 4 हायड्रोजन कुठून येणार बाळांनो? सल्फेट पासून येणार. राईट. सो व्हॉट वुड आय गेट इज 4H+. This gives me Pb2+ plus 2H2. Now this Pb2+ combines again with SO4 2-, and that is giving me PbSO4 solid state precipitate once again. आलं लक्षात? सो अशा प्रकारे एनोड वरती ऑक्सिडेशन होतं, लेडचा लेड +2 बनतो. कॅथोड वरती PbO2 चं रिडक्शन होतं, तिथे पण Pb+2 बनतो आणि सल्फेट बनतो. हे सगळं होत असताना ही रिएक्शन अशा प्रकारे होते की तुमचा सल्फेट इथे काय होतं बाळांनो? युटिलाइज होतोय. सल्फेट म्हणजे सल्फर, बेसिकली सल्फ्युरिक ऍसिड मला म्हणायचे. सल्फ्युरिक ऍसिड या दोन्ही रिएक्शन मध्ये युटिलाइज होत असल्यामुळे प्रत्येक सेल सायकल मध्ये सल्फ्युरिक ऍसिड यूज होतो. त्याच्यामुळे ओव्हर द पिरियड ऑफ टाइम काय होतं? सल्फ्युरिक ऍसिडचं कॉन्सन्ट्रेशन हे कमी होत जातं. त्याची डेन्सिटी जी आहे ओव्हर द पिरियड ऑफ टाइम त्याची डेन्सिटी ही डिक्रीज होत जाते, कमी होत जाते त्या ठिकाणी. आणि म्हणून तुम्हाला ही बॅटरी पुन्हा रिचार्ज करावं लागते. ठीक आहे. सो आलं लक्षात कशा प्रकारे तुमची लीड ॲक्युम्युलेटर बॅटरी काम करते. ठीक आहे. आता आपण पुढची बघूया निकॅड. आता निकॅड स्टोरेज सेल किंवा निकॅडची ॲज सच काही तुम्हाला डायग्राम वगैरे नाहीये, फक्त एवढंच आहे की इथे निकॅड म्हणजे निकेल. ठीक आहे. इथे तुमचा निकेल जो आहे तो आहे +4 मध्ये, त्याचं रिडक्शन होतं म्हणजे तो आहे कॅथोड. आणि कॅड म्हणजे काय? CD किंवा त्याला आपण म्हणूया कॅडमियम. काय? कॅडमियम तिथून कॅडमियमचं होतं ऑक्सिडेशन म्हणजे कॅडमियम आहे एनोड. कॅडमियम इज युअर एनोड, कॅथोड इज युअर निकेल NiO2. आणि हे सगळं होतं बेसिक मीडियम मध्ये. कशामध्ये होतं मित्रांनो? ऑल ऑफ दिस हॅपन्स इन बेसिक मीडियम. म्हणजेच बघा कसं कॅडमियम रिॲक्ट्स. आता बेसिक मीडियम, आता कॅडमियमला मला ढकलायचं आहे +2 मध्ये. +2 मध्ये ढकलायचं म्हणजे काय? CdOH2. मग CdOH2 मध्ये मला ढकलायचं असेल म्हणजे मला बेसिकली काय झालं त्या ठिकाणी तुमच्या कॅडमियमचं झालं रिडक्शन. सो CD रिॲक्ट्स विथ 2OH-. दिस गिव्स मी
CdOH2. आता हा OH मायनस याच्यासोबत कंबाईन तेव्हाच होणार जेव्हा सीडीचा CD+2 होणार. तो CD+2 जाऊन कंबाईन झाला आणि रिलीज काय झाला 2 इलेक्ट्रॉन्स. So these 2 electrons has been released at anode. एनोड वरती त्या ठिकाणी ते पूर्णपणे रिलीज झालेले आहेत. आता कॅथोड वरती बघा काय होतं. तुमचा जो निकेल आहे, निकेल आहे कशामध्ये, निकेल इज इन +2. निकेल +2 पासून जातो कशामध्ये +2 मध्ये. निकेल +4 काय बोलतोय मी सारखं. निकेल तुमचा आहे +4 मध्ये. आता तुमचा निकेल जर +4 पासून +2 कडे जात असेल तर याचा अर्थ त्याचं काय होत आहे, रिडक्शन होत आहे. आता रिडक्शन होतं, मला निकेलला +2 मध्ये टाकायचं असेल म्हणजे मला कशात टाकायचं, त्याला पुन्हा NiOH2 मध्ये. NiOH2 मध्ये टाकायचं असेल तर मला या ठिकाणी लागणार तुमचे मे बी वॉटर मॉलिक्यूल. ठीक आहे, आता किती लागणार ते मी अजून नाही बघितले. इथून मी फक्त 2 हायड्रोजन घेणार. 2 हायड्रोजन म्हणजे मला 2H2O घ्यावं लागणार, राईट. 2 हायड्रोजन मी काढणार, 2 हायड्रोजन आणि हे 2 निकेल, मग मला काय मिळालं NiOH2. थांबा जरा, पूर्ण मी रिॲक्शन नाही लिहिली. हे जे 2 इलेक्ट्रॉन रिलीज झाले ना बाळांनो, ते 2 इलेक्ट्रॉन आले इथे. कुठे आले, इथे आला. ते 2 इलेक्ट्रॉन कोणाला मिळाले, निकेलला +4 पासून +2 मध्ये कन्वर्ट केलं. कसं, तर हे 2 ऑक्सिजन आणि इथले 2 हायड्रोजन दॅट combined to give you NiOH2, where nickel went from +4 to +OH. इथले 2 OH, राईट, किंवा 2 हायड्रोजन आले इथे. आता मागे काय उरलं, 2 हायड्रोजन 2 ऑक्सिजन, म्हणजे काय उरलं बाळांनो 2OH-. काय उरलं 2OH-. आणि तेच 2OH- पुन्हा इथे युटिलाइज झाले. आणि अशा प्रकारे ही सर्कल किंवा ही सायकल त्या ठिकाणी कंटिन्युएशन मध्ये राहिली. तर अशा प्रकारे एनोड आणि कॅथोडच्या रिॲक्शन निकॅट सेलच्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आले लक्षात, ठीक आहे. सो आय होप तुम्हाला ही पूर्ण आयडिया आली असेल की एनोड आणि एनोडचं ऑक्सिडेशन आणि कॅथोडचं रिडक्शन त्या ठिकाणी कसं केलं जातं. ठीक आहे, चलो मुव्हिंग अहेड. नाव लास्ट सेल, फ्युएल सेल. आता बाळांनो फ्युएल सेल म्हणजे असतं काय, तर तुम्हाला माहिती आहे की कंबशन रिॲक्शन, एव्हरीवन इज नोन विथ कंबशन रिॲक्शन. तुम्ही मिथेनचं कंबशन रिॲक्शन जेव्हा CH4 मध्ये तुम्ही O2 टाकता म्हणजे O2 ला रिॲक्ट करतात, कार्बनचा CO2 होतो, हायड्रोजनचा H2O होतो, किंवा दुसरा कुठलाही तुम्ही हायड्रोकार्बन घेतला तर कार्बनचा CO2 आणि हायड्रोजनचा H2O त्या ठिकाणी तुम्हाला जायला बघायला मिळतो, राईट. सो हे जे कंबशन रिॲक्शन आहे, तुम्हाला माहिती कंबशन रिॲक्शन इज व्हॉट, कंबशन रिॲक्शन इज नथिंग बट व्हॉट, it is nothing but a redox reaction. Carbon is getting oxidized and oxygen is getting reduced. So ही जी combustion reaction आहे ती redox reaction सगळ्यांना माहिती आहे. आणि आतापर्यंत जेवढ्या आपण रिॲक्शन बघितल्या या सर्वच्या सर्व redox reaction होत्या, बरोबर. So with the due reminder to you that combustion reaction is also redox reaction. So in the same fashion as we were extracting energy from the other redox reaction, we can also extract the energy from combustion reaction as well. जसं आपण बाकी सगळ्या रिॲक्शन मधून बाकी सगळ्या रिॲक्शन पासून एनर्जी एक्स्ट्रॅक्ट करू शकतो, तसंच कंबशन, सिन्स कंबशन इज अ रिडॉक्स रिॲक्शन, आपण कंबशन पासून सुद्धा एनर्जी त्या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट करू शकतो, राईट. सो कसं, तर बघा, तर बाकी ज्या कन्व्हेन्शनल गॅल्व्हॅनिक सेल आहेत ना मित्रांनो, बाकी जेवढ्या पण तुम्ही कन्व्हेन्शनल गॅल्व्हॅनिक सेल बघितल्या त्या ठिकाणी जे मटेरियल, जे केमिकल्स आपण यूज करतो ते करंट जनरेट करत असल्यामुळे हळूहळू त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कमी कमी होत जातं. मग त्यांना तुम्हाला रिचार्ज करावं लागतं. रिचार्ज करावं लागलं तर सेकंडरी सेल, रिचार्ज नाही करता आला फेकून द्यावं लागलं तर प्रायमरी सेल. हे तुम्हाला मी सांगितलेलं आहेतच, राईट. परंतु इथे मात्र तसं नाहीये. इथे जे केमिकल्स तुम्हाला रिडॉक्स रिएक्शन साठी लागत आहेत, दे आर कंटिन्युअसली गेटिंग प्रोव्हाइडेड बाय रिझर्व्हर कडून ते केमिकल्स कंटिन्यू येत आहे. आणि ते केमिकल्स कुठले बाळांनो, एक आहे हायड्रोजन गॅस, एक आहे ऑक्सिजन गॅस. आणि हे सगळं कशामध्ये घडतं, ऑल ऑफ दिस हॅपन्स इन ॲक्वियस KOH. कशामध्ये घडतं सगळं,
ॲक्वियस KOH. आता तुम्हाला इथे सांगण्याची आवश्यकता मला नाही वाटत की ऑक्सिजन इज गोइंग टू बी ऑक्सिडायझिंग एजंट हिअर. इथे तुमचा जो ऑक्सिजन आहे तो ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून काम करणार आहे आणि जो हायड्रोजन आहे, हायड्रोजन इज गोइंग टू गेट ऑक्सिडाइज. ऑक्सिजनचं रिडक्शन होणार आणि हायड्रोजनचं काय होणार बाळांनो, हायड्रोजनचं, बट ऑब्विसली हायड्रोजन इज गोइंग टू गेट ऑक्सिडाइज्ड. हे तर डेफिनेटली आहे. ठीक आहे. सो या रिएक्शन मध्ये इकडे एनोड इकडे कॅथोड, पुन्हा तेच एनोड वरती ऑक्सिडेशन कॅथोड वरती रिडक्शन. ओके. तर फ्युएल सेल मध्ये काय होतं ते बघा. आता ऍट एनोड पुन्हा तेच एनोड वरती ऑक्सिडेशन होणार, पण ऑक्सिडेशन कोणाचं होतं बाळांनो, हायड्रोजन गॅस. आता हायड्रोजन गॅस जो आहे त्यानं इलेक्ट्रॉन दिला, काय मिळाला, H+ आयन. आता हा H+ आयन कंबाईन कोणासोबत करणार, OH- सोबत. OH- सोबत H+ आयनने कंबाईन केला तर काय मिळणार, वॉटर मॉलिक्यूल. म्हणजेच काय, H2. हवं तर ना मी काय करतो ना, 4OH- आणि 4 हायड्रोजन. एक हायड्रोजन जो आहे तुमचा, एक हायड्रोजन तुमचा सोडतो 1 इलेक्ट्रॉन, राईट. 4 हायड्रोजन मी घेतले, 2H2 प्लस 4OH-. 2H2 प्लस 4OH-. हवं तर याला मी अर्धा अर्धा घेऊ, चला नको पूर्ण. मल्टिपल्स मध्ये घेण्यापेक्षा आपण छोटा नंबर घेऊ, H2 प्लस मीडियम काय, बेसिक ॲक्वियस KOH ना, म्हणजे तुमच्याकडे OH- आहे, तो 2OH-. आता इथे H2 चा काय होणार बाळांनो, H2 चा होणार 2H+. So that 2H+ will combine with 2H- to give you water. म्हणजे 2H- plus 2H+. This will give you water, 2H2O, releasing 2 electrons. काय रिलीज झालं, 2 electrons. आता हे जे 2 इलेक्ट्रॉन रिलीज झाले हे तुमच्या तिथून एनोड मधून जातील एक्सटर्नल सर्किट कडे. एक्सटर्नल सर्किट कडून पुन्हा दे विल कम बॅक टू द कॅथोड. एनोड पासून निघाले इथून, दे विल गो टू द एक्सटर्नल सर्किट अँड व्हाया गोइंग टू द एक्सटर्नल सर्किट दे विल कम बॅक टू द, नॉट कम बॅक, दे विल कम टू द कॅथोड. थ्रू कॅथोड ते पुन्हा सोल्युशन मध्ये येतील आणि तिथे काय होणार बाळांनो, तिथे होणार तुमचं रिडक्शन. ऍट कॅथोड यू ऑल नो दॅट रिडक्शन इज गोइंग टू गेट हॅपन. आता रिडक्शन, हे रिडक्शन कसं होणार ते पहिले बघूया. बघा आता हे जे तुमचं रिडक्शन होणार तर इलेक्ट्रॉन ऍड होणार. आता मी इथे O2 घेतला, O2. ठीक आहे. इथे ना ऍक्च्युली एक काम करूया, तुम्हाला मी ओव्हरऑल रिएक्शन जेव्हा सांगेल ना त्या तुमच्या लक्षात येईल की मी इथे 4 इलेक्ट्रॉन का घेतले. बघा आता मी याला करेक्ट करतो, पूर्णच लिहून टाकतो ना, सोडा. 2H2 प्लस 4OH- that gets me 4H2O प्लस 4 इलेक्ट्रॉन. 4 हायड्रोजन ना, एक हायड्रोजन ऑक्सिडाइज होणार, H+ फॉर्म करणार, एक हायड्रोजन 1 इलेक्ट्रॉन रिलीज करणार, 4 हायड्रोजन 4 इलेक्ट्रॉन रिलीज करणार. आता हे 4 इलेक्ट्रॉन तुम्हाला बघा, जेव्हा तुम्ही ऑक्सिजनला ऑक्सिडाइज करता, स्पेशली हिअर ऑक्सिजन 0 पासून -2 कडे जातो. सो एका ऑक्सिजनला 2 इलेक्ट्रॉन लागतात. माझ्याकडे किती ऑक्सिजन आहे, 2. सो 2 ऑक्सिजनला किती इलेक्ट्रॉन लागणार बाळांनो, 4 इलेक्ट्रॉन लागतात. म्हणून मी इथे घेणार 4E-. आता हे जे मी 4E- घेणार, ते असं तरी होणार ना की बाबा याचा डायरेक्ट O2- बनणार नाही. मला इथे मीडियम लागणार, काहीतरी मीडियम लागणार. तर मीडियम मी कुठलं घेणार, इथे मीडियम मी या ठिकाणी घेणार 4H+. काय घेणार, 4H+. किंवा आपण त्याला उलट्या वे मध्ये घेऊया. उलट्या वे मध्ये म्हणजे कसं, O2 प्लस, थांबा तुम्हाला सांगतो मी, O2 प्लस आपण काय करूया, 2H2O मॉलिक्यूल आणि 4 इलेक्ट्रॉन, म्हणजे 4 इलेक्ट्रॉन ऍड झाले ना. आता बाळांनो हे 4 इलेक्ट्रॉन, हायड्रोजन तर इथे +1 मध्येच आहे, 4 इलेक्ट्रॉन 2 ऑक्सिजन मध्ये ऍड होणार, म्हणजे काय बनणार, O2-.
हा O2 मायनस जेव्हा वॉटरमध्ये ऍड होणार ना बाळांनो, तेव्हा तुम्हाला मिळणार 4OH मायनस. काय मिळणार? 4OH मायनस. आणि हाच 4OH मायनस पुन्हा सर्क्युलेट इथे होणार आणि इथे येणार. जसं आपण निकेल कॅडमियम सेलमध्ये केलं होतं ना मित्रांनो, तसंच 4OH मायनस जनरेट झाला तो पुन्हा इथे गेला. तर जेव्हा केव्हा तुम्ही या रिॲक्शन लिहाल तेव्हा यू नीड टू मेक शुअर की तुम्हाला इथे जो प्रॉडक्ट मिळतो तो रिटर्न इथे जाणार असतो. ठीक आहे, इलेक्ट्रॉन तिथला इथे येतो आणि प्रॉडक्ट इथला इथे जातो आणि रिॲक्शन अशी सायकल मध्ये पूर्ण होत असते. जर तुम्ही ओव्हरऑल सेल रिॲक्शन बघितली, ओव्हरऑल सेल रिॲक्शन जर तुम्ही याची लिहायला गेला तर तुमच्या लक्षात येईल बाळांनो, 4 इलेक्ट्रॉन बघा, मी याला कट करतो आता. दोघांना जर ऍड केलं, ओव्हरऑल सेल रिॲक्शन काय असते? when you are adding 2 half cell reactions together, 4 electron gets cancelled, 4OH minus gets cancelled, 4H2O चे उरले 2 आणि 2H2O पूर्ण कॅन्सल आउट झाले. बघा ओव्हरऑल सेल रिॲक्शन काय उरली? 2H2 प्लस O2. ही लेफ्ट हँड साइड आहे, बरोबर? तुमच्या समोर जे काय आहे 2H2 प्लस O2 इज गिव्हिंग यू व्हॉट? 2H2. सो दिस इज युअर ओव्हरऑल रिॲक्शन. म्हणजेच काय, फ्युएल सेल रिॲक्शन मध्ये अल्टिमेटली काय होतं की हायड्रोजन कंबाइन्स विथ ऑक्सिजन टू गिव्ह यू वॉटर. एवढं सिंपल ते आहे. आता ह्या ठिकाणी ना एक लक्षात घ्या, या ठिकाणी जो वॉटर मॉलिक्यूल बनतो ना इथे वॉटर मॉलिक्यूल बनताना एनर्जी रिलीज होते बिकॉज वॉटर इज सच अ स्टेबल मॉलिक्यूल. मग त्याच्यामुळे जो स्ट्रॉंग वॉटर मॉलिक्यूल, ज्या वॉटर मॉलिक्यूल एवढा स्टेबल आहे तेव्हा you are forming strong OH bonds. तुम्ही काय फॉर्म करताय? स्ट्रॉंग OH bonds. and whenever you are forming a strong bonds काय होणार? एनर्जी रिलीज होणार. whenever you form a strong bonds, energy gets released and that energy my friend is what? It's a chemical energy. मग ती केमिकल एनर्जी कशामध्ये कन्वर्ट होते? इथे इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये. बेसिकली जनरेट होताना इलेक्ट्रिकल एनर्जीज जनरेट होते. इथे जनरेट होताना इलेक्ट्रिकल एनर्जीज जनरेट होते, पण ती इलेक्ट्रिकल एनर्जी कशामुळे आली आहे? ह्या केमिकल एनर्जीमुळे. हे जे स्ट्रॉंग OH बॉन्ड, जे स्ट्रॉंग 2 OH बॉन्ड्स फॉर्म झालेत ना, त्याच्यामुळे जास्त एनर्जी रिलीज झाली आणि ही जास्त प्रमाणात रिलीज झालेली केमिकल एनर्जी तीच आहे तुमची इलेक्ट्रिकल एनर्जी आणि तीच आहे तुमचं व्होल्टेज ऑफ धिस फ्युएल सेल. आणि या फ्युएल सेलचं पोटेन्शियल मित्रांनो असतं 1.34 व्होल्ट. 1.34 व्होल्ट विच इज सबस्टॅन्शियल. बऱ्यापैकी चांगलं ते आहे. आलं लक्षात तुम्हाला फ्युएल सेल कसं काम करते, एनर्जी कशी रिलीज होते आणि ते. ठीक आहे, चलो आता आपण निघूया पुढे. ऍडव्हान्टेज आणि ड्रॉबॅक्स ऑफ फ्युएल सेल. तर बघा फ्युएल सेलचे ऍडव्हान्टेजेस खूप आहेत. एक चांगला ऍडव्हान्टेज काय की बाय प्रोडक्ट इज वॉटर विच इज नॉन पॉल्युटिंग. हे काय सांगायची गरज नाही. बाय प्रॉडक्ट इज वॉटर विच इज ऍब्सोल्युटली नॉन पॉल्युटिंग. दुसरं काय, इफिशियन्सी. तुम्हाला सांगायला मला आनंद होईल की इफिशियन्सी ऑफ फ्युएल सेल इज अराउंड 70%. किती? 70% फ्युएल सेल इफिशियन्सी. मित्रांनो ही इफिशियन्सी इवन तुमच्या थर्मल पॉवर प्लांट्स पेक्षा जास्त आहे. थर्मल पॉवर प्लांट्स जे असतात ना बाळांनो, त्यांची इफिशियन्सी असते अराउंड 40%. फ्युएल सेलची इफिशियन्सी अराउंड 70%, which is almost double. That is why fuel cell is very, very, very helpful in the upcoming future. Drawback म्हणाल तर सगळ्यात मोठा आणि खतरनाक ड्रॉबॅक आहे इज द हजार्डस हँडलिंग ऑफ हजार्डस हायड्रोजन गॅस. हँडलिंग ऑफ हजार्डस हायड्रोजन गॅस. हायड्रोजन गॅस मित्रांनो जो हँडलिंग आहे ना, हायड्रोजन गॅस हँडलिंगचा सगळ्यात मोठा इश्यू आहे. हायड्रोजन गॅस हँडल करणं प्रचंड अवघड आहे. थोडासा मेटलला धक्का लागला, स्पार्क झाला, डायरेक्ट स्फोट, सगळा भुगा डायरेक्ट, कोणीच वाचणार नाही. एवढी मोठी रिस्क आहे हायड्रोजन हँडल करण्यामध्ये. ठीक आहे, बस तेवढेच काय ड्रॉबॅक्स आणि ऍडव्हान्टेजेस त्या ठिकाणी आहेत. ठीक आहे, चलो मुव्हिंग अहेड. आता इलेक्ट्रोकेमिकल सिरीज किंवा इलेक्ट्रोमोटिव्ह सिरीज. इलेक्ट्रोकेमिकल सिरीज म्हणजे काय बाळांनो? इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मध्ये
एखादी स्पीशीज ऍक्वियस फेज मध्ये किती स्ट्रॉंगली रिड्यूस होऊ शकते किंवा किती स्ट्रॉंगली ऑक्सिडाइज होऊ शकते याची एक कंप्लीट ऑर्डर, याची एक कंप्लीट ऑर्डर म्हणजेच काय, रिड्यूसिंग पोटेन्शियल, रिड्यूसिंग और ऑक्सिडाइजिंग पोटेन्शियल, reducing or oxidizing potential of species, of different species, of different species in aqueous phase. Reducing or oxidizing potential of different species in aqueous phase is arranged in इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. इलेक्ट्रोकेमिकल सिरीज बेसिकली तुम्हाला सांगते की एखादा कंपाऊंड किंवा एखादी स्पीशीज दुसऱ्या स्पीशीज पेक्षा ऑक्सिडायझिंग असू शकते का रिड्युसिंग असू शकते, किंवा एखादी रिएक्शन स्पॉन्टेनियस असू शकते की नॉन स्पॉन्टेनियस असू शकते, ते सांगण्याचं काम करते इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. आणि इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मित्रांनो इट्स कम्प्लिटली एक्सपेरिमेंटली डिटर्मिन. काय आहे, इट इज एक्सपेरिमेंटली डिटर्मिन. असं समजू नका की तुम्ही तोंडी ते प्रेडिक्ट करू शकता ना, तुम्ही तोंडी थोडं बहुत प्रेडिक्ट करू शकता, बट मोस्टली इट इज एक्सपेरिमेंटली डिटर्मिन ओनली. ठीक आहे, तर बघूया आपण इलेक्ट्रोकेमिकल सिरीज काय. ही बघा इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. आता ह्या सिरीज मध्ये जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं बाळांनो की आपण घेताना आयुपॅक कन्व्हेन्शन नुसार आपण काय घेतो, रिड्युसिंग पोटेन्शियल घेतो किंवा आपण रिडक्शन पोटेन्शियल घेतो. तर रिडक्शन पोटेन्शियल जर बघितलं तर बघा फ्लोरीन जो आहे ना, इथे कधी पण या रिॲक्शनकडे लक्ष द्यायचं. फ्लोरीन बघा, फ्लोरीनचं काय दिलंय, रिडक्शन पोटेन्शियल आहे. फ्लोरीन रिड्यूस होतोय आणि त्याचं रिडक्शन पोटेन्शियल सगळ्यात वरती आहे, सगळ्यात वरती टॉपला आहे. मग फ्लोरीनचं रिडक्शन पोटेन्शियल सगळ्यात टॉपला आहे म्हणजे फ्लोरीन रिड्यूस व्हायला उतावळा आहे. काय, फ्लोरीन रिड्यूस व्हायला सगळ्यात जास्त उतावळा आहे. मग फ्लोरीन जर रिड्यूस व्हायला उतावळा असेल तर समोरच्या स्पीशीजला तो काय करणार, ऑक्सिडाइज करणार मित्रांनो. आणि म्हणूनच फ्लोरीन इज द स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट बिकॉज इट्स अ किंग ऑफ इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. इट्स अ किंग ऑफ इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. आणि इथे या सिरीज मध्ये मित्रांनो फ्लोरीन सगळ्यात टॉपला आहे. तुम्ही बॉटमला कधी बघितलं तर बॉटमला कोण आहे, लिथियम. बघा लिथियमचं रिडक्शन पोटेन्शियल बघा काय, नेगेटिव्ह. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ही जे ह्याच्या व्हॅल्यू दिलेला असताना या व्हॅल्यू जेवढा जास्त पॉझिटिव्ह, या व्हॅल्यू जेवढा जास्त पॉझिटिव्ह तेवढी ती पर्टिक्युलर रिॲक्शन होण्याची टेंडेन्सी, लेफ्ट टू राईट म्हणतोय मी, या व्हॅल्यू जेवढा जास्त पॉझिटिव्ह तेवढी ती रिॲक्शन होण्याची टेंडेन्सी जास्त. जसं +2.87 आणि +1.68, तर +2.87 ची टेंडेन्सी ही रिॲक्शन करण्याची जास्त असणार दॅन +1.68. आणि म्हणून फ्लोरीन कॅन ऑक्सिडाइज AU, AU कॅनॉट ऑक्सिडाइज फ्लोरीन. तसंच इथे बघा लिथियम रिड्यूस होतंय, याचं रिडक्शन पोटेन्शियल सगळ्यात जास्त नेगेटिव्ह आहे. म्हणजेच काय, म्हणजे लिथियम इज नॉट रेडी टू गेट रिड्यूस. लिथियम इज रिडक्टंट, सॉरी माय बॅड, स्लिप ऑफ टंग. लिथियम इज रिलक्टंट, लिथियम इज रिलक्टंट टू गेट रिड्यूस. मग तो रिड्यूस व्हायला जर रिलक्टंट आहे म्हणजे ते इलेक्ट्रोड पोटेन्शियल जे आहे, रिडक्शन पोटेन्शियल ते नेगेटिव्ह आहे. त्याला उलट करा बरं, उलट केलं तर ते काय होणार, ऑक्सिडेशन पोटेन्शियल. तुमच्या लक्षात येईल जर रिडक्शन पोटेन्शियल सगळ्यात कमी जर असेल तर त्याचं ऑक्सिडेशन पोटेन्शियल सगळ्यात जास्त आहे. म्हणजेच काय, लिथियम इज द स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट बिकॉज इट इज रेडी टू गेट ऑक्सिडाइज व्हेरी विगरसली. आले लक्षात. सो हाऊ टू इंटरप्रेट दिस इलेक्ट्रोकेमिकल सिरीज प्लॉट और I would say table. Okay. आता ऍप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. ऍप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सिरीज काय बाळांनो, तुम्ही फाइंड आउट करू शकता. सॉरी, ऍप्लिकेशन आहे यू कॅन फाइंड आउट ऑक्सिडायझिंग एजंट और रिड्युसिंग एजंट. तुम्ही ऑक्सिडायझिंग एजंट का रिड्युसिंग एजंट फाइंड आउट करू शकता. बघा इथे रिलेटिव्ह स्ट्रेंथ ऑफ ऑक्सिडायझिंग अँड रिड्युसिंग एजंट. आता ह्या इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मध्ये तुम्हाला माहिती आहे बाळांनो की फ्लोरीन कॅन ऑक्सिडाइज ऑल द हॅलोजन. X is equal to Cl- Br- and I-. ही रिॲक्शन जेव्हा होते ना मित्रांनो
तर तुम्हाला इथे मिळतो 2F मायनस प्लस X2. अरे काय केलं मी, सॉरी. इनफॅक्ट ते बरोबरच आहे, हे चुकलंय. 2x मायनस, बघा x काय, Cl मायनस Br मायनस I मायनस. फ्लोरीन 0 मध्ये होता, हे -1 मध्ये होते. काय झालं, फ्लोरीन गेला -1 मध्ये, हे सगळे कशात गेले, 0. फ्लोरीनने क्लोरीन ब्रोमीन आयोडीन सगळ्यांना काय केलं, ऑक्सिडाइज. तेच क्लोरीन करू शकतो 2x मायनस. आता इथे x काय बाळांनो, फक्त Br आणि I आहे. इथे तुमचा x फ्लोरीन नाही असू शकत. तर तुम्हाला इथे मिळणार 2Cl मायनस प्लस काय मिळाला, X2. इथे तुमचा X2 काय, ब्रोमीन आणि आयोडीन. तसाच ब्रोमीन तुमचा रिड्यूस करू शकतो फक्त आयोडीनला, त्याच्यामुळे फक्त मी 2I मायनसच लिहितो. सो दिस वुड गिव्ह मी 2Br मायनस रिलीजिंग I2 सॉलिड. सो ह्या ज्या रिएक्शन आहे ना, या रिएक्शन उलट्या नाही होऊ शकत. फ्लोरीन कॅन रिड्यूस क्लोरीन ब्रोमीन आयोडीन, chlorine can reduce bromine iodine, bromine can reduce iodine, but iodine cannot reduce bromine, fluorine, chlorine. Similarly, bromine cannot reduce chlorine and fluorine, and at the same time chlorine cannot reduce fluorine. हे कशामुळे कळालं, इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मुळे. बघा कसं तुमच्या समोर आहे. सगळ्यात वरती जो असतो मित्रांनो, तो स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट असतो. सगळ्यात बॉटमला जो लिथियम आपण बघितला तो असतो स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट. बघा फ्लोरीन वरती आहे, हा इथे फ्लोरीन आहे. फ्लोरीन बघा कुठे बाळांनो, हा बघा इथे क्लोरीन आहे. ब्रोमीन कुठे, हा बघा इथे खाली आहे. आयोडीन कुठे, हा बघा इथे. बघा तुमच्या समोर आहे, तुमच्या समोर सर्व आहे. हा याला ऑक्सिडाइज करू शकतो, हा याला ऑक्सिडाइज करू शकतो, हा याला ऑक्सिडाइज करू शकतो. हा बिचारा कोणालाच ऑक्सिडाइज करू शकत नाही. बेसिकली एखाद्या स्पीशीच्या वरती जो असतो तो खालच्याला ऑक्सिडाइज करू शकतो आणि खालचा वरच्याला रिड्यूस करू शकतो, ऑक्सिडाइज नाही करू शकत. सो अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी ऑक्सिडायझिंग किंवा रिड्युसिंग एजंटची रिलेटिव्ह टेंडेन्सी फाइंड आउट करू किंवा रिलेटिव्ह स्ट्रेंथ फाइंड आउट करू शकता. आलं लक्षात. आणि लास्ट पॉइंट आहे स्पॉन्टॅनिटी. बाळांनो स्पॉन्टॅनिटी म्हणजे काय, तुम्हाला सगळ्यांना माहिती. स्पॉन्टॅनिटी म्हणजे डेल्टा जी इज नेगेटिव्ह. Negative delta G is spontaneous, but that is from thermodynamic point of view. इथे thermodynamic point of view आपल्याला नाही बघायचा आहे. इथे आपला पॉइंट ऑफ व्ह्यू कुठला बघायचा आहे, आपला पॉइंट ऑफ व्ह्यू इथे बघायचा आहे त्या ठिकाणी इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचा. किंवा तुम्ही इथे हे पण कोरिलेट करू शकता, डेल्टा G इज इक्वल टू मायनस NFE सेल. काय, NFE सेल. आता इरेस्पेक्टिव्ह ऑफ व्हॅल्यू ऑफ N and F, डेल्टा G नेगेटिव्ह केव्हा राहणार, when your E cell is positive. बघा तुमच्या समोर आहे बाळांनो, E सेल जर पॉझिटिव्ह आला तर ही कंप्लीट व्हॅल्यू नेगेटिव्ह राहील, आणि कंप्लीट व्हॅल्यू जर नेगेटिव्ह राहिली तर तुमची रिएक्शन काय राहणार, युअर रिएक्शन इज स्पॉन्टॅनियस. रिएक्शन इज स्पॉन्टॅनियस, राईट. कारण N आणि F तर पॉझिटिव्ह असतात बाळांनो. N म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन्व्हॉल्व इन द पर्टिक्युलर प्रोसेस. F म्हणजे फॅराडे 96,500 कुलम, तो पण नेहमी पॉझिटिव्ह असणार. तर नेगेटिव्ह फक्त ई सेलच डिसाइड करणार. आणि तुमचा डेल्टा G असणार पॉझिटिव्ह केव्हा, जेव्हा तुमचा ई सेल असणार नेगेटिव्ह. बाळांनो ई सेल जर नेगेटिव्ह राहिला तर हा झाला पॉझिटिव्ह. तो जर पॉझिटिव्ह झाला तर रिएक्शन इज नॉन स्पॉन्टॅनियस. रिएक्शन इज नॉन स्पॉन्टॅनियस. आणि ई सेल, जो ई सेल आहे बाळांनो तो काय आहे, ई सेल इज इक्वल टू ई कॅथोड मायनस ई एनोड. काय, ई कॅथोड मायनस ई एनोड. म्हणजे तीच रिएक्शन होऊ शकते ज्याचा कॅथोड आणि मायनस हा पॉझिटिव्ह येणार. काय येणार, पॉझिटिव्ह येणार. हा जर नेगेटिव्ह आला तर हा पॉझिटिव्ह होऊन जाईल आणि मग रिएक्शन नॉन स्पॉन्टेनियस होईल. दॅट इज हाऊ डेल्टा G अँड ई सेल इज कनेक्टेड. बेसिकली कॅथोडचं
इलेक्ट्रोड पोटेन्शियल आणि ॲनोडचं पोटेन्शियल. कॅथोडचं इलेक्ट्रोड पोटेन्शियल ॲनोडपेक्षा नेहमी जास्तच पाहिजे, तरच ती रिॲक्शन होणार, कारण तरच ती रिॲक्शन स्पॉन्टेनियस असणार. सो अशा प्रकारे स्पॉन्टेनिटी आणि या सगळ्यांचं कोरिलेशन आहे. आलं लक्षात? ठीक आहे. सो आय होप तुम्हाला हा चॅप्टर पूर्णपणे लक्षात आला असेल. ठीक आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी अजून पुन्हा तासपणे बघू शकता, अभ्यास करू शकता. ठीक आहे. आणि याच्यासोबत जी डीबीपी मी जॉईन पाठवली आहे ती तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. त्याचं सोल्युशन तुम्हाला लवकरच ॲपवरती मिळून जाईल. ठीक आहे. चलो, दॅट्स इट फॉर टुडे सेशन. बाय बाय फ्रॉम माय साइड. सी यू नेक्स्ट टाइम.